हेलो, गुड मॉर्निंग सर। हेलो। हेलो। So, good morning, all participants. So, morning session attendance, roll number 1. Yes, sir. Yes, present. So, roll number 2. Who present? त्याला फोन करा ना. Roll number 2. जाऊ दे, होत राहतं एखाद दिवशी. जाऊ दे. So, other participants, जाऊ just दे. 2 minutes. The other participant, roll number त्याला 25, सांगा त्याची बदली आमच्याकडे 45, करून द्या. 4, 6, आमचं mute तसंही our mic. हँडिकॅप माणूस आहे, त्याला एवढंसही पुसणं झाडणं Yes, काही sir. होत Roll नाही. number मी पोरगं 4. ते शिंदे नीट. Okay. Roll number 2. Present, sir. Roll number 2. Roll number Present. 3. Yes. Roll number 3. Present, sir. Present. Roll number 4. Yes, sir. Roll number 5. Present, sir. Roll number 6. Present sir. Roll number 7. Roll number 8. Yes sir. Roll number 9. Present sir. Roll number 10. Present, sir. 11. 11. 12. 13. 13 roll number present, sir. 14. Present sir. 15. 16. 17. Present sir. 18. Present sir. 19. 20. Present sir. 21. Present, sir. 22. Yes sir. 23. Present, sir. 24. 25. 26. Present sir. 27. Present sir. 28. 29. Present, sir. 30. Present sir. 31. Present, sir. Present. 32. Present sir. 33. Present sir. 34. Present sir. 35. Present sir. 36. Present sir. 37. Present sir. 38. 39. Present sir. 39 present. Okay. 40. 41. Present sir. 42. Present sir. 43. Present sir. 44. Sir 40 present sir. आवाज नहीं आती. 45. हेलो. प्रेझेंट. हेलो. ओके. हा बोलिए सर सर. 40 present. आवाज नहीं आती. प्रेझेंट आहे 45. ओके ओके यस 45 प्रेझेंट. okay. So who is this participant for report reading? Roll number 10, sir. Yeah, go ahead. नंबर 5 मैडम, रोल नंबर 5 मुझे लेना है आज। पहले मेरा Hello. मैडम है ना। फर्स्ट मैं समरी लेनी थी रिपोर्ट कौन मैडम, करने मुझे वाला है? स्टडी सेशन की सर. समरी. सर आज खरं 10 आणि 11चं समरी रिडिंग आहे, पण रोल नंबर 5 मागच्या वेळेला ऍबसेंट होत्या, त्यामुळे सरांनी सांगितलेलं की नेक्स्ट टाइम घेता येईल, तर त्यांना आज घ्यायचंय का त्यांनी?
So roll number Oh, 5. ready, madam. Me. Yes, Okay. yes, ma'am. Go ahead. Go Yes, ahead. sir. सर रोल नंबर Thank you, sir. 25 प्रेजेंट. हेलो सर. ओके, मैं मैनुअली हाँ. काउंट कर लेता हूँ. अभी समरी स्टार्ट होगी. ओके. Thank you, sir. यस. First of all, good morning, all of you. Respected sir, respected Gaurav sir, and my colleague. कल हमारा जो सेशन हुआ फर्स्ट, उसमें डॉक्टर भारती गोरे मैडम ने हमें साहित्य में से बताए स्त्रियां और स्त्री की स्थिति सर साहित्य में इसमें जो है मेरा नहीं उन्होंने समरी सर. बयान की. उन्होंने साहित्य में उन्होंने बोला कि अंधे को दृष्टि नहीं दे सकता, मगर जिस व्यक्ति को समझने वाला दिमाग है वह एक दृष्टिकोण दे सकता है. साहित्य में महिलाओं की स्थिति जो है उसका प्रमाण जुटाया गया है और जुटाना अभी भी बाकी है और चल रहा है. मैडम ने जब भी लेक्चर दिए उसमें उनको विवाद का भी सामना करना पड़ा, क्योंकि बहुत से लोगों ने जब उन्होंने वो चीजें बताई तो कुछ लोगों को वो नहीं वो एक्सेप्ट कर पा रहे थे, इसलिए विवाद भी हुआ. ऐसा कल मैडम ने बताया. स्त्री को विमर्श को जो अवरण दिया गया है, स्थिति उस हालत या उस हालत स्थिति उस टाइम को कारण था उसका, ये सब समझने के लिए साहित्य की मदद यहाँ पे ली गई थी. स्त्री विमर्श यानी फेमिनिज्म को समझने के लिए अलग अलग स्टेप से हमें गुजरना पड़ेगा, ऐसा कल मैडम ने बताया. स्त्री की चेत यानी स्त्री का जाग जाना वो अलग अलग पड़ाव से हुआ है. उसमें पहला पड़ाव जो था वो वाद में उन्होंने कुछ एग्जाम्पल पे मैडम ने दिए. महात्मा ज्योतिबा फुले का उदाहरण, राजा राम मोहन राय, डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर, और उस जमाने में जो सती प्रथा चल रही थी, बाल विवाह हो रहे थे, केशवपन हो रहा था, तो उसको रोकने की इन लोगों ने कोशिश की, यानी महिलाओं को न्याय देने का उन्होंने पूरी उस टाइम को कोशिश की. और उसी वक्त कुछ वो जो सती प्रथा जो चीजें चल रही थी उसको बदलने की कोशिश उस टाइम को की. को स्त्री को ऐसा माना जाता है कि वो नाजुक है, कोमल है, प्रेम वाली है, वात्सल्य है, ममता है, छुई मुई है. पति और बच्चे को उसने खुद को समझ उसकी लज्जा उसका एक गहना माना जाता था. उसी वक्त कमल कुमार नाम की लेखिका, उन्होंने भी एक एग्जाम्पल उस टाइम दिया था. मैडम ने उसका एग्जाम्पल दिया कि उसका पति बीमार है, वो भी अपने पति की बहुत सारी सेवा वो कर रही है, मगर पति हर बार जब वो खाना उसको देने जाती है तो उसकी थाली फेंक देता है, तो उसके दिल को कहीं ना कहीं वो ठेस लग जाती. और वो नायिका के दिल में कुछ ख्यालात आते, वो ऐसे आते कि क्यों ना मुझे एक अधिकार दिया जाए कि मैं एक खून करूं या फिर एक कत्ल करूं. ऐसी उसकी सोच, उस सोच को एक मिथ्य बनाया गया, तो इसकी वजह से वो मिथ्य बन गया. और कुछ उसमें फिर दूसरा पड़ाव जो आया वो है प्रतिबद्धता. और स्त्री जागने का तीसरा पड़ाव है स्त्री जागने का पड़ाव. समय के काल चक्र के अलग अलग पड़ाव में स्त्री जागती गई. इस जागने को समाज ने किस तरह से लिया उसका एग्जाम्पल और मैडम ने दिया, जो था गार्गी का उदाहरण. जो गार्गी शास्त्रार्थ कर रही थी, तो वो शास्त्रार्थ उस जमाने की जो व्यवस्था थी उनको वो रास नहीं आ रहा था, तो उनको उनके बारे में जो वर्ड्स था उस टाइम का वर्ड्स जो तहलका मचाने वाला वर्ड्स था. तुमने एक शास्त्रार्थ का प्रश्न भी हमको पूछा तो मैं तुम्हारे शरीर के टुकड़े करूंगा. यानी उनको वो उनकी सोच को बदलना, या उन्होंने शास्त्रार्थ नहीं पढ़ना, उनको दिमाग में डर बैठना, ऐसा उस जमाने की कोशिश थी. मगर उस व्यवस्था को गार्गी ने जाग जाना माना. उस टाइम से गार्गी जाग गई. उस व्यवस्था की पितृसत्ताक पद्धत पुरुषसत्ताक पद्धत व्यवस्था में पुरुष धीरे धीरे स्त्री का जागना भी यहाँ पे समय समय पे जागना भी दिखाई जाता है. और जो समाज ने उनके पंख काटे थे वो पंख धीरे धीरे काटे गए थे, वो उनको फिर से उसका एहसास ये जगह पे स्त्री को होने लगा. उसमें उदाहरण मीराबाई का भी था कि एक सामान्य स्त्री जो मीराबाई थी, जनाबाई थे, तो उस वक्त उन्होंने बोला की डोईचा पदर आला खांद्यावर भरल्या बाजारी जाईन मी जो घर की स्त्री औरत यानी वो
उमरे को यहाँ पे मतलब लगा के उसको बाहर जाना चाह रही है। उसमें दूसरा एग्जाम्पल था, पग घुंघरू बांध मीरा नाचे, राजघराने की स्त्री पैरों में घुंघरू बांध के नाच रही है। वो राजपूत स्त्री है, कोई सामान्य स्त्री नहीं है, मगर ये व्यवस्था उसको एक्सेप्ट करने के लिए तैयार नहीं थी। तो उनको ऐसा लोग सोचने लगे कि ये स्त्री नाच रही है, ये दीवानी हो गई है। तो फिर वो राजघराने की स्त्री को मार नहीं सकते थे, काट नहीं सकते थे। फिर इसलिए उन्होंने क्या करे इस औरत का, ऐसा उसकी व्यवस्था उस टाइम को सोच रही थी। तो मीरा को कृष्ण के भक्ति का करार दिया गया कि वो कृष्ण की भक्त है, इसकी वजह से उनकी दीवानी होके वो नाच रही, ऐसा करार उस टाइम दिया गया। फिर भी मीरा की बदनामी अलग अलग वजह से यहाँ पे की गई। दूसरा आगे का एग्जाम्पल था रामायण का, कि रामायण में एक धोबी के कहने पे सीता को निकषित किया गया। उस टाइम लक्ष्मण ने उनसे सवाल करे कि आप एक धोबी के कहने से उनको क्यों यहाँ पे निष्कासित कर रहे हैं। तो उन्होंने कहा कि जिस तरह से एक कुत्ते की चाटी हुई हड्डियां कोई नहीं चाटता, या फिर शुद्ध खीर भी मतलब चाटी हुई इसमें शुद्ध खीर भी डाली गई उस कटोरे में, तो उस कटोरे को वो कोई नहीं चाट सकता। ऐसे उदाहरण स्त्रियों के बारे में उस टाइम को दिए गए। उसमें और मैडम ने कबीर का भी उदाहरण दिया, जो उस टाइम में गलत टिप्पणी करना गलत था, जैसे कि हिंदू हो, मुस्लिम हो, दलित हो, पंडितों के, मतलब उस टाइम को उनके खिलाफ कोई नहीं बोल सकते थे। मगर कबीर ने उस टाइम भी स्त्रियों के बारे में बहुत चीजें ऐसी कही कि जो स्त्रियों के दिल को भी लग जाती है। उस टाइम जाति वर्ण भेद के बारे में भी बोला जाता था, मगर इतना नहीं बोलते थे जितना स्त्रियों के बारे में इतना गलत बोला गया कि स्त्री की रात दिन औरत के साथ रहते पुरुषों का क्या होगा। मतलब ऐसा कबीर ने कहा, भगवान ना करे करे कि औरतों से पाला पड़े तो कलेजा चिर देती है। यानी एक सेंटेंस ऐसा उन्होंने कहा कि अच्छे पुरुष के साथ औरत अच्छी नहीं दिखती, यानी उसको दूसरा बोला गया है कि काली हड्डियां। ऐसे गलत गलत वर्ड्स कबीर ने उस टाइम औरतों के बारे में बोला हुआ है। दूसरा उदाहरण है सूरदास, औरत और नाग कब डंक मारे पता नहीं। स्त्री ने पढ़ना भी चाहिए, मगर उन्होंने पुरुष जब थका मांदा घर पे आता है तो उसकी सेवा कैसे करना, उसके मूड को कैसे संभालना, अच्छा खाना कैसे बनाना, सिलाई कढ़ाई बुनाई कैसे करना, ऐसी शिक्षा उन्होंने लेना चाहिए। ऐसा सूरदास की उस टाइम की सोच थी। उसके बाद मैडम ने मैथिली शरण गुप्त जो राष्ट्र कवि थे, उनसे उन्होंने यशोधरा का यहाँ पे उदाहरण दिया। जो यशोधरा और उसके बेटे को उनके जो घर वाले थे वो छोड़ के गए थे, मगर सिद्धार्थ उनके जो पति थे उनको उनके परिवारों के लोगों ने बोला कि तुम सिद्धार्थ को अपने सौंदर्य से उसको ऐसे बांध के रखो कि उसकी बाहर की दुनिया उसको पता ही ना चले। और जब यशोधरा ने उसको अपने सौंदर्य के पास में बांधने की कोशिश करी, तो उसमें भी घर के लोग उसको, परिवार के लोग उसको डायन कहने लगे। वो देखो उसको सिद्धार्थ को उसने इतना बांध के रखा हुआ है अपने सौंदर्य के पास में कि सिद्धार्थ को कुछ भी सूझता नहीं है, समझता नहीं है। और फिर ये कहने के बाद यशोधरा ने उसको विरक्त करने की कोशिश की। और फिर जो उनको फिर बाद में सिद्धार्थ को बाहर आने के बाद जो दुख मिला, फिर परिवार ने उनको कहा कि क्यों यशोधरा तुम अपने पति को कम से कम अपने सौंदर्य के पास में बांध नहीं सकती थी क्या, उसको क्यों छोड़ दिया। और ये मतलब ये ऐसा था कि छोड़ा भी नहीं था, फिर भी औरतों को ही दोष दिया जाता था, छोड़ने के बाद भी औरतों को ही दोष दिया गया। औरत ही क्या, जिसका कोई पति नहीं, प्रियकर नहीं, उसके सौंदर्य का कोई फायदा नहीं होता। ऐसा भी एक एग्जाम्पल हुआ। वो भी ये क्या जिस वो ओम्भी भी क्या जिसमें सांप नहीं बसता, ऐसा एक एग्जाम्पल था। यानी जो औरत का कोई पति नहीं है, कोई प्रियकर नहीं है, वो औरत किसी काम की नहीं है, ऐसा भी माना जाता था। एक साहित्यक, कोई स्त्री गोरी है चंपा है, ऐसा उन्होंने लिखा था। चंपा यानी गोरी रंग रूप सुगंध है जिसके अंदर, वैसी वो स्त्री होना उसके अंदर जो अवगुण है
कि कोई भ्रमर उसके पास नहीं आता, इसका मतलब उसमें कोई ना तो कोई अवगुण है। मगर एक जो श्री कवि थी, उन्होंने ये कहा कि जो जो उनके पास भ्रमर आते हैं वो लोभी होते हैं, और ऐसे लोभी भ्रमर को यहाँ पे दूर रखने के लिए, जो लोभी भौरा उन पे मंडराता है, मगर वो जो लेडी, जो औरत है, वो लोभी भ्रमर को अपने पास नहीं आने देती, ऐसा उन्होंने उदाहरण दिए। फिर सिगमंड फ्रेंड, ये जो साइंटिस्ट थे, उन्होंने औरत के बारे में जो कुछ कहा कि जिंदगी बीत गई आज तक में ये समझ नहीं पाया कि औरत क्या चाहती है। यानी इतने महान साइंटिस्ट ने भी यही चीज कहा कि औरत क्या चीज है, उसको अभी तक हम समझ नहीं पाए। जब आप सुंदर महिला उससे के बारे में, औरतों के बारे में माना जाता, तो उनको सिर्फ सुंदरता की वजह से ही ज्यादा पहचाना जाता था, गोरे रंग की वजह से वो सुंदर है, ऐसा उन पर एक नाम उनको दिया गया था। जो साहित्य सहनशील त्यागी होना स्त्री को समाज ने बनाता है, कि स्त्री एक छुई हुई औरत है, और एक मतलब वो ऐसी स्ट्रांग नहीं है, ऐसा पहले से ही माना जाता। 1917 में वहां पे महिला वर्ष का जो घोषित किया गया था, उस टाइम एक बड़ी समस्या, एक जटिलता आ गई थी इस दौर में। स्त्रियां पुरुष होने के सिंड्रोम में ग्रासित थी। स्त्री को स्त्री नकारने की घटना हो गई। स्त्रियों को अपने अहम वस्त्र को फूंक देना पड़ा। मैं औरत क्यों हूँ, वो पुरुष की जो मनमानी है, पुरुष आलसी है, पुरुष अपने फ्रीडम में जीता है, मुझे ही बंधन क्यों, ऐसी औरत उस टाइम सोचती थी। मैं औरत होना लज्जा का विषय, काश मैं पुरुष होती तो कम कपड़े, शराब पी सकती थी, कम कपड़े पहन सकती थी, ऐसी मनोवैज्ञानिकता उस टाइम स्त्री की होने लगी। बाल काट सकती थी, फ्रीडम में रह सकती थी, ऐसी स्त्री सोच सकती थी। उसी टाइम स्त्री का जागना भी वहीं से वहां पे भी शुरू हुआ था। नारी की हर सफलता को वंचित रखा गया। पुरुष स्त्री को अच्छा काम किया तो अप्रिसिएट किया जाना जानना चाहिए, ऐसी सोच उस टाइम थी। मगर पुरुष कभी भी उनको अप्रिसिएट नहीं कर पाता था। कहा जाता है सफल नारी, जब सफल नारी जो थी, उसको भी ऐसा बोला जाता था कि जो नारी सफल है, एक तो वो बड़े बाप की बेटी है, या फिर किसी अफसर के साथ वो लेटी है, तभी वो सफल होती थी। यानी औरतों के साथ गलत नजरिए से उस टाइम भी देखा जाता था। कुछ डायलॉग स्त्रियों के लिए उस टाइम थे, जो साहित्य में लिखे, जो मैडम ने बयान किए। बेल बज गई है, मैं दरवाजे पे खड़ा हूँ, आखिर तुमने दरवाजा क्यों नहीं खोला, तुम क्या कर रही थे, क्या कि तुम खाना बना रही थी या बच्चों को देख रही थी, क्या कर रही थी, तुमने दरवाजा क्यों नहीं खोला। घर के अंदर जब पुरुष आते हैं, ये चादर फैली क्यों है, बच्चों ने घर गंदा क्यों कर रखा है, खाने का टेबल इतना गंदा क्यों है, ऐसे बहुत से सवाल उनसे पूछे जाते हैं। फिर बाद में, तुम डेली रोटी और आलू की सब्जी बनाती हो, और कोई दूसरा अलग खाना तुम बना नहीं सकती क्या, बाजू के घरों में साउथ इंडियन खाना बनता, अपने घरों में क्यों नहीं बनता। जिंदगी में कुछ नहीं है तो कम से कम खाना तो अच्छा बनाया करो। होलिया होलिया ठीक रखा करो, अच्छी रहा करो। बाजू में पार्लर में जाया करो, बच्चों का ख्याल करा करो। घर में बैठी क्या करती हो, पढ़ो, दिमाग का इस्तेमाल करो। ऐसे डायलॉग उनके लिए, स्त्रियों के लिए जाते थे। तुम तो झट से ऐसा भी होता कि अपने हस्बैंड आते ही वक्त कोई स्त्री दरवाजा खोल देती, तो उनके लिए भी कुछ डायलॉग रहते थे। तुम तो झट से दरवाजा खोल देती हो, उस टाइम डर लगता है। घर टिप टॉप ज्यादा रख लिए तो तुम बहुत ही ज्यादा घर टिप टॉप रखती हो, होटल के जैसा। सोफे पे बैठू या ना बैठू, सोचना पड़ता है। कई सॉक्स उतार के रखूं या ना रखूं, सोचना पड़ता है। बाहर तुम डेली चाइनीज खाना बनाती हो, तुम फास्ट फूड बनाती हो, नॉर्मल घर में देखो कैसी दाल रोटी बनाई जाती थी। ऐसे कितने तो भी डायलॉग्स है कि उन्होंने अच्छा वर्क भी किए, तो उसको अप्रिशिएट पुरुष लोग नहीं करते थे। कितना डाइटिंग करोगी, छिपकली जैसी दिख रही हो, शक्ल की लिपा पोछी किया करो। पार्लर में जाकर तुम अच्छी दिखती, ऐसा लगता है तुम्हारा कुछ नहीं हो सकता, तुम पार्लर जाया करो, कम से कम अच्छा दिखो। पूरे घर में कभी किताबें पढ़ने के, कई किचन में किताब दिखा,
कहीं हॉल में किताब दिखा तो तुमने क्या कर रही हो? तुम किताबें पढ़ो, बुद्धिमान बनो, मगर किताबें बिखर के मत रखो। कुछ भी कर लो, हम तुमको अप्रिशिएट नहीं करेंगे, ऐसी सोच थी। 1919 में उस टाइम को भी महिला सशक्तिकरण का नाम दिया गया, मगर वहाँ कॉस्मेटिक की एक बाजार वहां पे उस तरह से आया, एलपीजी मार्केट में आया, और उस तरह के औरतों के सौंदर्य प्रसाधन उन्होंने यूज करना चाहिए ताकि औरत सुंदर दिख सकती, और वो औरतों ने वो खरीदना चाहिए, ऐसा बयान उस टाइम किया गया। औरतों को रिझा सकते हैं या खरीदी कर सकते हैं, वो सिर्फ कॉस्मेटिक्स थे, और बाजार उसका ज्यादा से ज्यादा चलने लगा। और टीवी पे देख के तुम खाना बनाओ, टीवी मतलब खाना बनाओ, और टीवी देखते देखते आजकल खाना, जो सफेद बाल पहले होते थे तो एक उम्र का अनुभव उस टाइम माना जाता था, अनुभव का प्रमाण दिया जाता था। चेहरे पे झुर्री आती थी तो अनुभव का प्रमाण माना जाता था, मगर आज तो ये माना जाता है कि तुम 40 की 50 की उम्र की हो, तुमने बाल काले करना, जो मार्केट में जो भी लिपस्टिक है, अच्छे अच्छे कपड़े हैं, वो अपने पहनना, ऐसी सोच आज बनते जा रही है। फिर हेयर रिमूवर आए हुए, जो बाल निकालो, बार बार मतलब पार्लर में जाओ, ऐसी सोच उस टाइम की थी। जर्मन ग्रेड जिन्होंने कहा था कि नारीवादी आंदोलन में भारतीय स्त्रियों का 3 चीजें उन्होंने बोली कि हमने कभी ये एंटी एजिंग क्रीम क्रीम या फिर हेयर डाई हमने नहीं मांगे थे। उस जमाने में हमने कुछ अधिकार मांगे थे, मगर उसमें हमको मिले हील चप्पल, कम कपड़े, और कपड़ा ना होना, ये तो एक पशु के जैसा बिहेवियर है, मगर कम कपड़ा मिला, तंग कपड़े, लिपस्टिक, हाई हील, ऐसे कुछ चीजें उस टाइम को मिली गई, मिनी स्कर्ट का। और उसी टाइम कपड़ों का मुद्दा भी बन गया। मैं चाहकर भी जानकर भी कि कैसे नहीं घूम सकते, यानी कम कपड़ों में भी घूमना मेरा अधिकार है, मेरी मैं कैसे मेरा यानी मुक्त बंद उस था कि छोटे कपड़े, माय बॉडी माय चॉइस, मैं मुझे किसी ने नाम रखने की जरूरत नहीं है, ये मेरी चॉइस है। ऐसे वहां से 1990 में शुरू हुआ। कोक में लड़की है उसको मरवा दीजिए, मेरा पति मेरा मेरा पति मेरा ससुराल मेरा सब कुछ है, मेरा बेटा सब कुछ है। और कोक में लड़कियों को यहाँ पे मारा, बीच में मार दिया जाता था, लड़की नहीं होना, ये सोच होती थी। फिर मेरा पति मेरा ससुर, यही सोचते, वो सोचते हैं कि मैंने बेटी रखना है या बेटा रखना है, और मैं अपने पति के बगैर नहीं सकती, कौन सी औरत बिना पति के बाहर नहीं जा सकती, या ऐसी उस टाइम की सोच थी। और उस टाइम भी राजकीय सोच भी ऐसी थी कि कोई पत्नी अपने पति के बिना वो वोट देने के लिए नहीं जाती थी, और उसके पति जो बोले उसी व्यक्ति को उनका वोट देना था, उनकी सोच से वोट नहीं दे सकती थी। और सरपंच कोई महिला भी चुनी गई तो वो स्टैंप के लिए नाम की वो रहती थी, और सिर्फ उसको सिर्फ सरपंच बनाया जाता था, मगर अधिकार का इस्तेमाल पुरुष ही करते थे। आर्थिक अधिकार कानून उसके लिए बनाए गए, मगर उसका इस्तेमाल आज भी अच्छे तरीके से नहीं हो रहा है। उसको कोई भी चीज मांगना है तो कोर्ट के द्वार उसको ठकठकाने पड़ते हैं। मुझे भाई की और औरत की भी कुछ सोच है जो अभी भी नहीं चेंज हुई, कि मुझे भाई की संपत्ति नहीं होना है, मैं मायके में भाई मुझे जो अधिकार देते हैं, मुझे अच्छा मतलब अच्छा बोलते हैं, मुझे अपना सम्मान करते हैं, ये मेरे लिए काफी है। और अभी भी संपत्ति के बारे में सिर्फ 2% औरतें अभी भी जागी है, मगर अभी भी जो औरतों के डिसीजन है वो अभी नहीं बदल पा रहे हैं। मेरा घर मेरे नाम से, 4 दीवारों में ही रहना और मेरा घर मेरे नाम से है, उनका एक एग्जाम्पल मैडम ने दिया था कि भाई तुमने जो तुम्हारा घर अपने नाम पे लिया है वो किस्तों में है, यानी इंस्टॉलमेंट आप भरती है, आपका वो अधिकार है। मगर अभी पत्नी बहन माँ खाना बनाती है, उस घर में रह रही है, तो वहां प्रेम है, वात्सल्य है, मगर औरत ने अपने पति को अपने बच्चों को ये एहसास भी करवा देना है कि मैं जो खाना बना रही हूँ तुम्हारे प्रेम की खातिर बना रही हूँ, मुझे सम्मान पूर्वक आपने जीवन मुझे देना है, मैं खाना आपके प्रेम के खातिर बना रही हूँ, ऐसा एहसास औरत ने अपने फैमिली के लोगों को करके देना है। और सम्मान पूर्वक जीवन उनको
समाज में मिलना चाहिए, घर में मिलना चाहिए। उस सामाजिक अधिकारों में कुछ मैडम ने कुछ एग्जाम्पल दिए कि उसकी शादी करनी या नहीं करनी, उसको कुछ अधिकार मिलने चाहिए। बच्चा होना है या नहीं होना है, या कौन सी मतलब एक बच्चा होना है या दो बच्चे हॅलो होना चाहिए, हॅलो उन्होंने ये सोचना है। यस मैम। मॅडम तुम्ही आवरते घ्या, बाकीच्यांना पण रीड करायचंय. बर Yes, चालेल yes, चालेल ma'am. चालेल, मी Please करेल. concluded. ओके This next part is ओके on our waiting. गेस्ट लेक्चर जॉईन झाले वाटतं. हाँ हाँ. Okay, who सेवन is this बजते next, ma'am? Please you included, huh? Yes, ओके ओके yes. थैंक यू सर, थैंक यू सर. So Hello. who is this next? हॅलो. Yes, yes. हॅलो. Good morning, everyone. I am Dr. Bhagwat Karadkar. I am ready for yesterday afternoon session report reading. सर माझं आहे सर. सर मॉर्निंग सेशनचं बोलू का नको मी सर? Ma'am, हॅलो तुम्ही थोडं हॅलो वेट करा, आता नेक्स्ट हॅलो पार्टिसिपंट घेते. हॅलो हॅलो. हॅलो. माझं ऍक्च्युली आता रोल नंबर 10चा आहे, पण मॅडमनी 5 नंबर मॅडमने खूप चांगलं डिस्क्राईब केलंय. मॅडम तुम्ही कन्क्लूड करा आता 10. ठीक आहे, माझं ऐकून ते घ्यावं लागेल ना तुम्हाला. असं येस कसं काय? Yes, yes, ma'am. येस Please येस concluded. Short मध्ये conclude करा. Next participant ठीक आहे. आपण वेळ देऊया. Okay. ओके Yes. ओके, 5 मिनिटांमध्ये कव्हर करते मी. Yes, yes. ऍक्च्युली मॅडमनी माझा टॉपिक घेतला कालचा, त्यांचा टाइमचा रोल No नंबर issue, 5चा. no issue, no issue. No issue. ओके मॅडम. ओके सर. सर गुड मॉर्निंग सर. मी आज समरी रीड करणार आहे फेमिनिझमवर. डॉक्टर गोरे मॅमनी फेमिनिझम फक्त महाराष्ट्र, इंडिया या एशिया तक ही सीमित नहीं है, ये बताया है. ये एक वैश्विक समस्या है. साहित्य के माध्यम से स्त्री विमर्श यानी कि फेमिनिज्म समस्या पर प्रकाश डाला. स्त्रियों की सामाजिक स्थिति, सामाजिक दृष्टिकोण साहित्य के माध्यम से अच्छी तरह से स्पष्ट किया है. स्त्रियों की स्थिति अच्छी हो या बुरी, इसके निष्कर्ष उपाय पर चर्चा की, उद्देश्य बताए. 4-5 हजार साल पहले स्त्रियों की स्थिति कैसी थी हमें नहीं पता था, पर कुछ 20-30 साल पहले हमें स्त्रियों की स्थिति कैसी है ये पता है. डॉक्टर गोरे मैडम ने गार्गी, मैत्री, मीराबाई, जनाबाई इनके उदाहरण देकर समाज व्यवस्था बताई. उन्होंने उस समय समाज के विरुद्ध जो बंद किया वो हमें बताया. सादे वाक्य में कितना गहरा मीनिंग होता है ये साहित्य के माध्यम से हमें समझाया. उन्होंने डॉक्टर गोरे मैडम ने राम, सीता, संत कबीर, सूरदास इनके उदाहरण देकर बताया कि पुरुषों की मानसिकता स्त्रियों के प्रति कैसी है, वो कैसे द्वयम भाव उनके प्रति रखते हैं. संत कबीर उस समय उन्होंने किसी भी धर्म को नहीं छोड़ा. जो उनके विचार जो उस समय आधुनिक थे, पर स्त्रियों के प्रति उनके विचार द्वयम दिखाई दिए. उन्होंने कहा कि उन्होंने औरत को काली हड्डी कहा, इतनी विकट कि आपका कलेजा काट खाएंगी, ऐसे संत कबीर ने उस वक्त कहा. और सूरदास जी ने कहा कि स्त्री को तो मारना चाहिए. ऐसे कुछ उदाहरण दिए. मेल डोमिनेटेड सोसाइटी में स्त्रियों को कैसे द्वयम दर्जा दिया है, हर माध्यम से सोशली, इकोनॉमिकली, पॉलिटिकली दबाया जाता है. ये व्यवस्था स्त्री के बारे में क्या सोचती है ये बताया है. इस समाज व्यवस्था में स्त्रियों को अपने ही चौकट दायरे में रहना चाहिए ये बताया. स्त्रियों को संस्कार, सुंदरता के नाम पर गुलाम बना के रखा गया है. महावीर प्रसाद जी लेखक महावीर प्रसाद जी कहते हैं कि स्त्री को पढ़ाई, शिक्षा दो. उनको साइंस, साहित्य की पढ़ाई ये नहीं मिलनी चाहिए, बल्कि खाना कैसे पकाना, घर कैसे चलाना, घर कैसे ठीक ठाक, सिलाई कढ़ाई यानी कि होम साइंस की पढ़ाई दो, जो कि अपने घर को संभाले, पति को हर आधार से संभाले. उन्होंने और एक एग्जाम्पल दिया आगे. जिस स्त्री को पुरुष का साथ नहीं वो किसी काम की नहीं. इसमें गोरे मैडम ने ये कहा, मतलब चंपा फूल का एक एग्जाम्पल दिया. रंग रूप सुवास ये गुण, अवगुण ये भ्रमर ना आए तेरे पास. चंपा फूल कहता है रस के लोभी को आने ना दू पास. इसका मतलब ऐसा पुरुष जो हर किसी के पास जाता है, ऐसे पुरुष को मेरे पास ना आने दू. ऐसे पुरुष की मुझे कोई जरूरत नहीं है. सिगमंड फ्राइड जो एक मनोवैज्ञानिक, उन्होंने भी ऐसा कहा, जिंदगी बीत गई पर मैं समझ नहीं पाया औरत क्या चाहती है.
नित्शे जो विचारवंत, उन्होंने कहा था गॉड इज डेड। इन्होंने कहा कि किसी सुंदर स्त्री को या महिला को मिलने जाए तो एक हाथ में फूल और दूसरे हाथ में चाबुक होना चाहिए। इन लोगों इन लोगों के स्त्रियों के प्रति नीच रूप के विचार समझ आते हैं। स्त्री गुलाम है, वो किसी काम की नहीं है, घर का शो पीस, सिर्फ भोग वस्तु, ऐसे इनके विचार स्पष्ट दिखाई देते हैं। नारी की हर सफलता को सांस्कृतिक अनुमति नहीं मिलती। सांस्कृतिक अनुमति के नाम पर हमेशा वंचित रखा गया है। स्त्री के सफलता को कम नापा गया है। डॉक्टर गोरे मैडम ने स्त्री के सफलता पर ऐसा उदाहरण दिया है, पुरुषों की मानसिकता या मानसिकता दर्शाती है, जैसे बड़े बाप की बेटी या फिर अफसर के साथ लेटी। इसके अलावा कोई संभावना नहीं स्त्री के सफलता की। स्त्री का कैरेक्टर असैसिनेशन किया जाता है हर मोड़ पे। डॉक्टर गोरे मैडम ने एक बहुत सुंदर कहानी बताई। कहानी का संवाद दो हिस्सों में बताया। इधर दोनों ही पुरुष ही है। मतलब एक संवाद में बताया कि मतलब 5 वाक्य है। आदमी घर आता है, डोर बेल बजाता है, स्त्री दरवाजा खोलने में देरी करती है, तो आदमी प्रश्न करता है इतनी देर क्यों लगाई, क्या कर रही थी। घर बिखरा पड़ा है, सामान यहाँ वहां पड़ा है, उस पे सवाल पूछता है। खाने के टेबल पर सिर्फ एक बटाटे की सब्जी दिखती है, दूसरे की तरह अच्छा पकवान क्यों नहीं बनाती है, ऐसी रहती है। अगर कैसी रहती है तू, खुद की तरफ ध्यान दे, 4 लोगों में जाने के लायक नहीं है। जब शादी के वक्त देखा था तब अच्छी थी, अब ब्यूटी पार्लर जाओ और खुद को ठीक करो। ऐसा कहते हैं। पढ़ी लिखी हो इसलिए शादी की, लगता है ऐसे ही डिग्री ली है, तुम्हारे पास दिमाग नहीं है। और सेकेंड हाफ में यही स्टोरी दूसरे अलग तरीके से बताए। मतलब जैसे एक आदमी पुरुष आता है, अपने घर की डोर बेल बजाता है, तो तुरंत महिला दरवाजा खोलती है। तो इतने जल्दी कैसे दरवाजा खोल दिया, इतना टिप टॉप घर कैसे क्या रखा, खाने में कल चाइनीज परसों थाई फूड, तुम क्या नॉर्मल लोगों की तरह खाना नहीं बना सकती हो, आ, हमेशा मेकअप में ही रहती हो, और यहाँ वहाँ किताबें पढ़ी है, तुम क्या कोई अफसर बनने वाली हो, ऐसे उसको मतलब उसको मतलब दोनों इसमें भी मतलब दिखाया गया है कि हमेशा स्त्रियों को मतलब वो कैसी ही रहो, अच्छी रहो, मतलब दोनों ही एग्जाम्पल में उसको क्रिटिसाइज किया जाता है। पुरुषों का दोगलापन इस एग्जाम्पल में दिखाई देता है। मैं अभी वाइंड अप मतलब खत्म कर देती हूँ। 1990 में पोखरण का एक उदाहरण दिया है जहाँ पे एलपीजी एक्सेप्ट किया था उस वक्त के जो प्रधानमंत्री थे मनमोहन सिंह ने। तो वहां पे स्त्रियों की परिस्थिति बदलती दिखी, एम्पावरमेंट चेंज कैसे हुआ ये दिखाई दिया है। उस वक्त सुष्मिता सेन, ऐश्वर्या राय, प्रियंका चोपड़ा ये रातों रात भारतीय महिलाएं मिस वर्ल्ड, मिस यूनिवर्स हो गए। रातों रात महिलाओं की सुंदरता एक्सेप्ट की गई। मतलब वहां पे एक एजेंडा था कि उनको ब्यूटी प्रोडक्ट्स उनको बेचने थे। यहाँ पे यहाँ पे स्त्री स्ट्रांग होते दिखी, पर ये उसका उलट था। स्त्रीवादी लड़ाई का पराजय होते हुए दिखा। अधिकारों को हासिल करने की थी लड़ाई, पर उनको पूर्ण मतलब सिस्टमैटिकली उनको डाइवर्ट किया गया। और मैडम ने कुछ मतलब बुक्स पढ़ने को कहा, उसमें स्त्रीवादी स्त्रीवादी का मतलब एग्जांपल्स है, और पूरा फेमिनिज्म पे है। फायर विथ वायर, ब्यूटी मिथ, ये एग्जाम बुक्स पढ़ने को कहा है मैडम ने। और मैडम ने लास्ट 2 फेमिनिज्म टाइप्स बताए, विक्टिम फेमिनिज्म और पावर फेमिनिज्म। मतलब कुछ महिलाएं होती है जो मैं शोषित हूँ, मुझ पे अन्याय हुआ है, ये प्रकार विक्टिम फेमिनिज्म में आता है। और पावर फेमिनिज्म मतलब जो भी कुछ है वो मैं खुद रिस्पॉन्सिबिलिटी लेती हूँ। स्त्री विमर्श का मतलब पुरुषों को नकारना नहीं, बल्कि पुरुषवादी मानसिकता को नकारना है। उसमें वो भी स्त्रियां हो सकती है जो स्त्रियों के विरुद्ध होती है। तो हेलो यहाँ मैडम, प्लीज यू कैन कंक्लूड, ओके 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 सर ओके इज वेटिंग, प्लीज। ओके ओके थैंक यू एवरीवन फॉर हियरिंग मी, थैंक यू सर, you may Yes, continue now. yes, Who yes. is the next one? Hello. Yes, ma'am. Okay, sir, please just elaborate in 2 to 3 minutes, please. Okay, madam. Okay. Okay. Good morning, everyone. I am Dr. Bhagwat Karadkar.
I am present for yesterday afternoon session summary reading. This session presented totally 45 participants. The session was handled by Dr. Arun Chandore sir. He is qualified MSc PhD in botany subject. He delivered his speech on biodiversity and conservation. He also highlighted biodiversity and conservation. He explained threats to biodiversity, global climate changes, anthropogenic activated deforestation, forest grazing, tourism, industrialization, the conservation of forest land, and the extinction of species, natural extinction, mass extinction, and anthropogenic extinction. He explained a successful story of conservation, Hilan Ghat, Dhabe Ghat, Jog Fall, Kumbarli, Malsi Ghat, Karal Ghat, Radhanagri Ghat, and he given detailed information about conservation of critically endangered species. He given information about awareness program for conservation. त्यांनी एक फार सुंदर मराठीमध्ये एक उदाहरण दिलं होतं की वडाच्या झाडाला आयुष्यभर फेऱ्या मारण्यापेक्षा आयुष्यात एक तरी झाड वडाचे झाड लावले तर आयुष्यभर पुण्य मिळेल. आणि नंतर देन ही कन्क्लुडेड हिज लास्ट स्पीच, biodiversity conservation is need of the time. Thank you. Thank you for me given chance. Yes, thank you. Thank you. So, Agrawal ma'am. You are not audible, ma'am. You are not audible, ma'am. You can remove the Roll number headphones. 12, Agarwal madam, please. Hello. Hello. Yeah, ma'am, Hello. you are audible. Yes, you are audible. Okay, thank you. Myself, Dr. Bhavna Agrawal from Rabindranath Tagore University. A very warm good morning and welcome to all participants, organizers, and today's resource person, Professor G.R. Pathade, to this online 11th faculty induction program organized by UGC MMTTAC, Dr. Babasaheb Ambedkar Marathwada University, Chhatrapati Sambhajinagar. Before starting, I would like to brief the biodata of the current session resource person. Professor G.R. Pathade, presently working as Professor and Dean in Krishna Institute of Allied Sciences, Kerala. He is having 40 years of teaching and research, 175 research papers in several reputable journals, and is a member of numerous professional associations. Under his guidance, 15 PhD scholars has been granted and 2 more are under process. UG, PG, and MPhil students have worked under Professor Pathade's guidance and several projects. He served as a research guide for distance education universities in Pune, Shivaji, Nasik for the subject Environmental Sciences and Biotechnology. He has planned 25 conferences, seminars, and other events on a state, national, and worldwide level. In addition to taking part, he has chaired and served as a resource for 160 events. Professor Pathade has organized 5 books has authored 5 books on his areas of interest in study and have been granted 5 Indian patents. For his paper presentation and overseas research training, he has won 3 state
and 5 national level awards. He traveled overseas for research training and paper presentation. Now, I would like to hand over to Professor Pathade sir for delivering the lecture. Over to you, sir. Hello. Over to you, sir. Hello. Yes, ma'am. Sir, unmute themselves. Yes, already I'm given to permission, sir. You can unmute themselves. You are the co-host. You can unmute themselves. Not you are not audible. Sir. Yes, sir, unmute themselves. Hello. Please unmute yourself, sir. Sir, our side issues. You can unmute themselves. You are the co-host. Yes, yes. You are not audible. Sir. Your voice not. No, sir, you are not audible. Sir, please touch on your speaker. No sound, sir. Sir, you are not connected with audio. It's not showing any mic sign there. गौरव सर तुम्ही तिथे आहात का? Yes, ma'am. Just I am telling the युअर sir. देअर ना सर, त्यांचं मी Yes. बघितलं पार्टिसिपेंट मध्ये सरांचं माईक अनम्यूटच आहे पण I think ऑडिओचा काहीतरी प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम आहे सर. तिथूनच. प्रॉब्लेम आहे. मी बोलतो. हा, ओके. तिथून ऑडिओ प्रॉब्लेम कनेक्ट आहे. झालेलं नाहीये सरांचं, हो त्यामुळे तो हो. माईक येस येस. साईन नाही दिसत आहे. सर तुम्हाला एकदा कनी लॉग आउट होऊन पुन्हा इन करावं लागेल येस येस. मीटिंग. येस येस. प्लीज यू कॅन रिजॉइन इट सर. इट शॉल आणि सर रिजॉईन करताना परत वायफाय सेल्युलर किंवा ते ऑडिओ कनेक्ट करायला सांगा. येस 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 येस. डोंट वरी. जॉईन विथ कम्प्युटर ऑडिओ ते करावं लागेल. हो सर.
Yes, okay, I am calling, sir. Hello, sir. You may join meeting from mobile phone also, where you can use the audio and you can give the presentation from the computer or laptop. So participant, wait a 5 minutes. Some technical issues. ओके सर. हीच आहे ना सर HRDC बरोबर हे काय आहे? ही केली की तुमचं प्रेझेंटेशन द्या सर बोला ऑडिबल आहे का विचार बोला Hello. Yes, sir, you are Hello. audible. Yes, sir. Yes. Yes, sir. Yes, Am sir. I audible? Yeah, sir, Yes, you are yes. clearly Yes. audible. Okay. Just a minute.
तुम्ही बोला फक्त त्या. Hello. Yes, sir, you are audible. You can share your Sound is presentation. enough? Yes, yes. Okay. Just a minute. Just a minute. Just in 2 minutes, I'll start. No sound, sir. सुरू करा सर. फक्त तुम्ही मला पुढं पुढे जाऊन बघा. Hello. Good morning. Yes, good morning, sir. Good morning, sir. Good morning, one and all. I'm Dr. Pathade. So, sorry for the technical difficulties. I'm here to talk about the topic which is given to me. That is the research and research methodology for the life sciences people. I found that in this mob, arts, commerce, science people, they are there. All the staff members, they are there. And I'm a man of science, but still I will try to convince in the simple language to you all, as you are participated in this particular orientation course induction program. So in this program, it is expected that you should learn variety of the skills in your life, which will help you not only in your service, but they will help you in your life also. There may be skills related to the social service, skills may be related to your day-to-day communication, skills may be related to the teaching, learning, evaluation, and skills are also required in the day-to-day life regarding to the research, because nowadays research, this word is very common, because in day-to-day life every person is entitled to do some kind of the research. In fact, everybody is a scientist. In every person, scientist is hidden. And only thing is that we have to identify ourselves, our strengths, and accordingly we have to proceed and go for the research. Here, when we are doing the jobs, it is very important that we should do our job by heart, because the job which we are doing, that gives us bread and butter. Many times we find in the society, and we also have experience that we always find a neighbor's job is always good. We feel that my job is not very good, or a neighbor's job is good. In fact, that is not the case. Everybody feels like that. Say, for example, engineer feels that the medical doctor job is good. Doctor feels that the professor job or teacher job is good, like that. Or teachers feel that the industry job is good. That is not the case. Every job is good. If you
go ahead with your job with by heart. If you work, then your job will also be very good. One should learn to love the jobs. We should love our job. Then you will get mental satisfaction, and we know that mental satisfaction is always results into the health satisfaction. Also, you will be healthy person. Now, before starting the research aspect, I want to show you some slides only, just as a fun. But these slides, they indicate how people they love their job. What may be the type of job? Maybe very say ugly type things are there. We feel ugly, but they are not ugly because they are part of our life. But these people, they how they love their job and what are the types of jobs, that indicates that we should also love our jobs. So now if you don't like your job, but just look at these jobs, and then you will find that yes, our jobs are the best jobs. Next. So for example, this is an example of one electrician in China. We know China is a populous country. Now we have crossed China. But in China, how the people they work in a highly populated area. An electrician, how he works, but still he is very happy. Look at. This is the situation of an electrician. There is a overcrowding of the electrical lines, and so many things are there and entangled. But still, that person happily does his job. He loves his job. Next example is the plumber. You know, plumbing job. That is very important. Nowadays, skilled workers are very difficult to get. For example, plumber. And how plumber loves his job. The example is there. Look at. This is a situation, totally blocked situation is there. But in that situation also, plumber by his, he is pouring his efforts to remove the blocks. He loves his job. So one should love his or her own job. Next is the delivery service employee in Asia. How delivery service is there? Say, for example, Swiggy is there or other these delivery systems are there. How these people they are doing the service, and how they are. If you look at their dress and the system they are using, it indicates that they love their job. So it is very important to love own job. Then this is again a very important job is there. We always use the sprays and deodorants, and so many things are there. How they are manufactured and how they are tested. For testing of these deodorants, the human manpower is used. And see, when we look at that, then you will feel it is disgusting, but that is the job. One has to see. See, this is the job. They are testing the deodorant, but still these people, they love their job. Zookeeper in America, how he works with animals, and still he's loving his job. Look at. The person has entered inside the stomach to anus of the elephant to treat the elephant. The stomach disturbances and problems are there, the elephant, and he is a medical practitioner, veterinary medical practitioner, and still that person with happiness, he is doing his job. Look at that. Next is a horse whisperer in England. The collection of semen from the horse, and that is the procedure used in the stud farm. And these people, they are happily doing their job. Ditch digger in Poland, that is again very important. These services, they are different from our common life, but these services are needed. And due to these people, they are doing their services, we are happily living in our day-to-day life. Look at the blocked system, septic tanks, how this person, he is cleaning, and how he has entered. That is the sewage. In that he has entered, he is doing his job. He loves his job. And the shitty job which is there, that is the mobile toilet. Look at. These people, they are serving, and this is a mobile toilet. Other people, they use this mobile toilet, and they are there, these people. And in this way, still these people, they love their job. Now, just thankful for your job.
our jobs are definitely, we should love our jobs. And now we will go to today's job, and that is the my lecture on which I want to talk, and that is the research. Now, previous slides which I showed, these slides indicate that in everybody's life, happiness is there, and that is the status of your mind, to which things you should call the happy mind. And for happy mind, you should research yourself in your day-to-day things, your behavior of your other people around you. And for that purpose also, you need the keen observation and keen mind for the research. Because for research, sky is the only limit. As I told, that in everybody, scientist is there. So it is very clear that everybody can look at your whole life through the angle of research. Now, how to go for that? When you want to do the research, as a science person, when, say, for example, botany, zoology, microbiology, biochemistry, chemistry, physics people, they are there. Not only that, arts people also, they can do the research, because every arts is also science. The performing arts is there, other arts are there. In that one can do the research. Commerce is also science. So in the commerce also we can do the research. Say budget is there, or the microfinance is there. So many things are there. One can do the research. Now, when you want to do the research, how to proceed for the research? As a science person, I will tell to the scientists, to the teachers, science teachers, and you all, that first thing is that you should know where the facilities are available. Because when you want to do the research, you may be in the colleges or any research institutions or in the high schools. When people there, they want to do the research, then you should know where to do the research, where the facilities for research they are available. Because when you have selected any topic for research, then accordingly you will need the facilities. It is possible that at your place you may not get the facilities. Then you have to find out where these facilities are there. And now we should be proud of our country that n number of facilities are available for research of any kind. Maybe in arts, maybe in commerce, maybe in science. In a science, say for example, life sciences, n number of laboratories are there, universities are there, institutions are there, research institutions are there, industries are there. Nowadays, you must be knowing that industries, they allow the research. Industries, they allow to do the PhD, or they allow do the research on their own topics, and facilities are available. Only thing is that you should have strong willpower, and you should be having patience to do the research. Now, when we talk about the research, then as a science person, references for different research institutions, as I told, these research institutions for arts, they can be universities. Research institutions for the commerce, they can be universities and other things. And research institutions for the science people, they are research institutions, industries, as well as research institutes and universities. So here is the example of the institutions and research laboratories. As I told, we have in our country very big laboratories. Especially the laboratories which are funded by Council of Scientific and Industrial Research, which we call CSIR. In our country, more than 25 different funding agencies are there. Because when you want to do the research, we require funds. Then if we want funds, then for that fund, for getting funds, we should know where are the research funding agencies. Say UGC is there, this CSIR is there, DST, the Department of Science and Technology is there, Department of Biotechnology, DBT is there. Such more than 25 institutions are there. And in those institutions, one can apply and one can get the research grants. So this is another Indian Council of Medical Research. Then Indian Institute of Technology is there in Technology Science, Indian Institute of Science, Bangalore, very big institution, one of the first research institutions. They were started in India, and you must be knowing Swami Vivekananda's idea was there to start a research institution in the science, and that was that job was done by the
Tata Group. Then in case of drug, the CDRI, Central Drug Research Institute is there in Lucknow. National Chemical Laboratory, that is in Pune. The National Institute of Virology in Pune, where that laboratory worked in the COVID period. We know that is a NIV. The National AIDS Research Center is there. Agarkar Research Institute is there. So in this way, these are some of the examples of where institutions and where you can have the facility for research. In addition to that, some agriculture and marine related is there. Center for Salt and Marine Chemical Institute is the Bhavnagar. Then Institute of Microbial Technology in Chandigarh. Institute of Oceanography is there in Goa. Then Institute of Integrative Genomics and Biology, that is very important. That studies the biodiversity of the different living beings, maybe animals, maybe plants, maybe microorganisms, and they are studied at the genetical level. That most of you who are the science people, or especially life science people, they will understand genes and genomics. That is your hereditary aspects that is studied. National Center for the Science is there. Center for Cell and Molecular, very important center is there in the Hyderabad, where that is the animal genetics studies as well as the plants. Say, for example, if plants, that is the most important technique that is called the PCR, as well as the fingerprinting technique. So you must be knowing fingerprinting technique. That is used to study the relatedness among the animals. Say, for example, if son is there, or your issue is there, son or daughter, then mother and father, then 50% of mothers and 50% of fathers heredity is shown in the child, and that is studied by that technique called DNA fingerprinting. And that is very important in the identification of the cases. For example, if there is any murder cases, for example, is there, and if you want to identify the carcass, means dead body, then getting information, then many people, they are tested by this technique. And when the matching is there, say for example 50% matching with one person, say male, and 50% matching with another person, female, then it is identified that these two are the mother and father of that particular dead body, and accordingly it is identified. That is a very, very important thing, and that technique is very important in the agriculture field also. So for example, many times the farmers, they want to plant the, say for example, Alfonso mangoes. जर आपल्याला हापूस आंब्याची झाडं लावायची असतील तर आपण झाडं आणतो हापूस आंब्याची कुठून तरी नर्सरीमधून आणि लावतो. 5 वर्षानंतर जेव्हा फळं यायला लागतात, when we get the fruits, then people, farmers, they see that it is not Alfonso. तो अल्फोन्सो आंबाच नाहीये, दुसराच कुठला तरी आहे. By that time 5 years are already passed. By that time that nursery has shifted somewhere. अशा प्रकारचे जेव्हा फसवणूक होते ती टाळण्यासाठी हे टेक्निक वापरलं जातं. DNA fingerprinting. It is tested that the plant which you want to, sapling which you want to take for the planting in your land, then that is tested there itself with the Alfonso mango, and matching is studied. If it is matched, then we can confirm that yes, it is Alfonso. So such a very, very important center is there. That is called CCMB in the Hyderabad, Center for DNA Fingerprinting, that I told. It is in Hyderabad. There are many, many colleges, many, many universities and departments. In our state they are there, in our country they are there, outside also our country they are available for doing the research. In the colleges also now in our country, in many states, in the colleges also postgraduate departments are there, maybe in arts, maybe in commerce, maybe in these different sciences and technologies. And in all these centers, we can do the research. Only thing is that now you are lucky people, your generation is very lucky, because I have served for more than 40 years. And when we were doing research of PhD at our time, there are so many limitations where we had to visit to the library, then we have to prepare the notes, and then in the typing of thesis also, by a simple typewriter, we had to type the thesis. And if there is any one mistake, single mistake in the page, whole page, we needed to change. But nowadays it is very simple in the computer, just cut and paste, and you can replace the things very fast. And you have the search engines like Google is there, where you can get any reference. So need not to go to any library, at home you can get. And that facility is now available to your generation, and that you should avail this facility for yourself. Now the research areas, I told you some of the examples of the research facilities where you can do the research. But the research areas,
when we want to select research areas, then industries are there. For example, in the industry, you can go and do the research. For example, medical related industry is there, diagnostic is there. So, for example, we diagnose very different diseases. Nowadays, everywhere climatic changes are there, and we face the cough and cold problem, isn't it? Everywhere, right from children to the old people, everybody is suffering by cough and cold, and everybody is complaining that dry cough is there, and for months together, that cough is not going by any means. Then question comes how to diagnose it. And for that diagnosis, various industries, medical related industries, they have developed the different kits we call. And using those kits, they test which is the in type of infection, maybe bacterial, maybe fungal, or maybe viral. Commonest is the viral. Then in that viral infections, how to diagnose? You must have heard this word PCR test in the COVID period. We were doing that PCR test. If cough and cold is, then we were doing PCR test. That is a diagnostic test. So such test kits which are prepared by the different industries, they are called diagnostic industries. Then there are different laboratories, pathological laboratories are there also. You can go and do research. In the diagnostic, to prepare kits, scientists are required. To prepare kits, manpower is required. To prepare kits, the trained manpower, skilled manpower is required. And these different people from different sciences, they can avail this facility. Then pathological labs are there. It is very common to us. We go to the laboratory, we check the blood, we check the urine, if infection is there. And in those laboratories also, research facilities are available. So, for example, if you want to work, the same example which I have given, that say cough and cold is there, what is the nature of infection? Then that can be studied in the pathological laboratory by using different types of the instrument, different types of kits, and by studying different references, you can identify that disease and you can do the research. Because when you do this kind of work in any laboratory, then on your work, on your data which is obtained, you can publish the research papers. You can be known to the scientific world. So that can be done in the pathological laboratories. Then material testing laboratories. Many material testing laboratories are there. So for example, industry like cement industry is there. When any industry, new industry there which is producing cement, then that cement material test for that laboratories are there. Such every material testing, say for example, textile industry is there, or metal industry is there. So many, when we prepare, when we produce anything, everything, that should be first tested. And because after testing only, it is decided what is the quality of that product. And then that product comes in the market. So for that purpose, in every industry, say for example, a textile industry where they prepare different type of clothing, then they have their own laboratories for testing the material which is produced. So such kinds of testing laboratories are there. Then preclinical research, and that is very, very important. Preclinical research means when any disease comes in market in a society, then when old drugs, they are not working. Then you need a new drug for that purpose, new drug synthesis. Then that process of new drug synthesis is the preclinical research. Where, say, for example, we are using, say, for example, tablet for the blood pressure reduction. When we suffer by hypertension or blood pressure, then doctors give us tablets. Those tablets, sometimes what happens, after continuous use of that tablet becomes useless. Our body becomes acclimatized. आपल्या बॉडीला त्याची सवय होते आणि ती बॉडी ते औषध त्या बॉडीला काही उपयोग होत नाही. Then we need a new drug to be used. It should be replaced by the new drug. Then how does that new drug is discovered? Then what is done in the different laboratories? Scientists, they work, chemistry people, they work, and they synthesize different type of chemicals. Say for example, hundreds of chemicals are synthesized, and they are tested which chemical is working for reducing the blood pressure. If you found that out of 190 chemicals, they are reducing blood pressure, then 90 are tested first on the animals. And if you to see that whether side effects are there or not. And out of 90, if you found that 5 are good and remaining 85, they are having side effects, then those 5 are tested on a human population. In first phase, second phase, third phase, they are tested. And then after third phase testing, then when they are found that they are safe, then they are put in the market. And after putting in the market, when they are given by doctors to the patients, again data is collected from the doctors that any problem is created after use,
That is called phase 4. So phase 1, phase 2, phase 3, phase 4, these trials are taken, and then that drug gets established. Means this period, which is required for testing, for synthesis to the coming into the market, it can be the period of 10 to 15 years. You know that in case of COVID vaccine, there was a problem. That COVID vaccine, when it was prepared by Serum Institute of India, actually for testing of vaccine or any drug, 10 to 15 years period is required for thorough testing, complete testing. But at that time was not there. Fast vaccine was required. So 1.5 year in that period, very fast testing was done and it was brought into market. But now we feel found that many reports are there that these vaccines are not 100% safe. So many side effects, people they are suffering after taking this COVID vaccine. So this clinical research requires big manpower. Not only science people they are required, people from arts, people from commerce, they are also involved in this test, where in the clerical data management, data collection, or computer operations. For that purpose, when data is put in the computer, then arts people, commerce people who are trained in computer, they can be used there. So in this way, preclinical trials, this very important research area is there. Blood products are there. Again, nowadays, time has changed. Previously, it was a time period of the specialization, super specialization. Now it has gone. Super specialized, super specialization has gone. An arts person can work in science. Commerce person can work in science. Science person can work in commerce. Everywhere. Only thing is that you have to develop the skill. You have to develop the expertise in that field. You can work there. I have seen in our field. I am a man of the microbiology. In our microbiology, there are some people, class 2 people there who are working. All of them, they are not the people of microbiology. Some are from science faculty, some are even arts and commerce faculty people, but they are expert in computer and other aspects, because you can learn the skill and technique by the experience, and that is very important. Then blood products which are there, we have seen the COVID that we require the serum and the plasma and all these things. These blood products are required even in this period where people they require. There is a decrease in the platelets. Dengue fever is there, and in that platelets are decreased. Then we are always worried. Doctor says that we have to give this platelet. So that platelet production or platelets, that's plasma serum, that is prepared in the form of blood products. And there is another very big research area. Anybody, again, people from life sciences, they are preferred. But other people, if they are experienced, although they are not from life science, they can enter in that field also. Then it is said that when you do the research work, it is very, very important. You should publish it. It means what? If you, as a common man also, if he prepares simple things, for example, farmer prepares new apparatus or new instrument, how to plant the seeds. So fast planting the seeds. पेरायचं कसं, नांगरायचं कसं, जर नवीन जर एखादं इन्स्ट्रुमेंट एखाद्या शेतकऱ्याने तयार केलं तर त्यांना ते ताबडतोब त्याचं पब्लिकेशन केलं पाहिजे. म्हणजे काय, तर ताबडतोब एखादी मीटिंग घेऊन न्यूजपेपरवाले बोलवून किंवा मीडियावाले बोलवून त्यांच्या समोर ते सांगायचं मी हे केलेलं आहे, फोटो बिटो घेऊन करायचं. वाय? इफ यू डोंट पब्लिश इट, तुम्ही जर स्वतः पब्लिश केलं नाही तर ते तुमचं दुसरं कोणीतरी बघून ते तसं करून ते त्यांच्या नावावर जातं, तुम्हाला त्याचा काही बेनिफिट मिळत नाही. So you have to publish it, otherwise you will perish. Perish means you will lose everything. Somebody will take it. In science, these so many things that have occurred. You must be knowing that one very best, very important example is the example of one lady scientist. Her name is Rosalind Franklin. The lady who worked on structure of DNA. DNA म्हणजे आपल्या गुणसूत्र आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये जे मटेरियल असतं त्याला DNA म्हणतात. तर त्याचं स्ट्रक्चर तयार करण्यासाठी त्या रोझालिंड फ्रँकलिन त्या सायंटिस्टने त्यावर काम केलं, 20 वर्ष काम केलं. पण तिची चूक एक झाली की तिनं ते पब्लिशच केलं नाही. पण त्यानंतर काही लोकांनी लोकांना तिच्यावर कामाची आयडिया आली, म्हणजे कुठून तर तिला त्यांना माहिती लागली, त्यांनी ते सगळं ते तिची माहिती घेऊन स्वतः तयार केलं आणि ते तयार करून ते पब्लिश केलं. And these people, they got the credit for that DNA structure, and that is the Watson and Crick, you must be knowing. They got Nobel Prize also. But
त्यांना नोबेल प्राइज मिळालं, त्यांना क्रेडिट मिळालं त्याचं, पण या बाईंना काहीच मिळालं नाही त्याचं क्रेडिट. त्यावेळी जेव्हा 1968ला ते नोबेल प्राइज त्यांना दिलं गेलं, 62ला दिलं गेलं, त्यावेळी त्यांना प्रश्न विचारला होता वॅटसनना की त्या बाईंनी सगळं काम केलेलं आहे त्यावर 20 वर्ष, तुम्ही एक टेस्ट ट्यूब सुद्धा हातात घेतली नाही किंवा लॅबोरेटरीमध्ये काम केलं नाही, त्यांनी फक्त पेपर वर्क केलं आणि त्याच्या बेसिसवर त्यांनी कन्क्लुजन केलं. पण कन्क्लुजन अतिशय परफेक्ट अँड करेक्ट होतं. प्रश्न विचारला होता की डू यू जस्टिफाय युअर नोबेल प्राइज? दॅट लेडी वर्क कम्प्लिटली अँड यू गॉट नोबेल प्राइज. त्यावेळी उत्तर जे दिलं होतं वॅटसननं, आन्सर जे दिलं होतं अत्यंत इम्पॉर्टंट आहे. हे सगळ्या फील्डला लागू आहे, आर्ट्स कॉमर्स आहे, सगळीकडे जिथं जिथं रिसर्च केला जातो. ही टोल्ड दॅट इन एनी सायन्स क्रेडिट गोज टू वन हू कन्व्हिन्सेस द वर्ल्ड. जो जगाला कन्व्हिन्स करू शकतो, समजावून सांगू शकतो. इन सायन्स, एनी सायन्स, क्रेडिट गोज टू वन हू कन्व्हिन्सेस द वर्ल्ड अँड नॉट टू वन टू हुम द फर्स्ट आयडिया ऑकर्ड. रोझलिन फ्रँकलिनच्या डोक्यात आयडिया होती, तिनं सगळं काम केलं, पण तिनं जगाला सांगितलं नाही. पण वॉटसन अँड क्रिक त्यांनी सांगितलं की आम्हीच ते जगाला सांगितलं, त्यामुळं आमचं नोबेल प्राइज हे जस्टिफायबल आहे. अँड दिस इज द करेक्ट. दिस वन हॅज टू डू. इफ यू डू एनी काइंड ऑफ इनोव्हेशन, न्यू थिंग, इफ यू फाइंड, अगदी घरात तुम्ही एखादा किचनमध्ये उत्तम पदार्थ जर स्त्रियांनी, आपल्या आईनी, बहिणीने केला, नवीन पद्धतीने एखादा पदार्थ केला, तर त्याचं लगेच तुम्ही त्याचं पब्लिसिटी केली पाहिजे, त्याचं तुमच्याकडे रेकॉर्ड राहिलं पाहिजे, तर ते तुमच्या नावावर लागेल. कारण भविष्य काळात तुम्हाला त्याच्यावर काही जर मोठं एखादं काही ऍक्टिव्हिटी करायचं असेल, तुम्हाला पेटंट घ्यायचं असेल, कारण ते पेटंट घेता येतं. तुम्ही जर एखादी नवीन उत्तम पदार्थ शोधून काढला, उत्तम पदार्थ, मेथड आणि पदार्थ शोधून काढला की तो अतिशय इम्युनिटी तुमची वाढवण्यासाठी, शरीरासाठी उत्तम आहे, असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला त्याच्यावर पेटंट मिळू शकतं. पेटंटवर तुम्हाला मिळाल्यानंतर कुठली फूड इंडस्ट्री तुमच्याकडे येऊ शकते की त्याचं पेटंट तुम्हाला मिळालं, ती माहिती आम्हाला द्या. ती माहिती तुम्ही फुकट द्यायची नाही, तुम्ही सांगाल ते पैसे, आणि तुम्हाला एका दिवसामध्ये लाखो रुपये मिळू शकतात आणि शिवाय त्याची रॉयल्टी मिळू शकते. हे केव्हा मिळू शकतं? वेन यू पब्लिश इट, वेन यू पेटंट इट, देन अँड देन. इफ यू डोंट पब्लिश इट अँड इफ इट गोज टू अदर्स नेम, यू विल गेट पेरिश्ड. तो पब्लिश ऑर पेरिश, पेटंट अँड फ्लरिश. पेटंट करा आणि यू विल फ्लरिश लाईक एनिथिंग. आता आपल्याला कदाचित आपल्याला माहित असेल कित्येक लोक अडाणी आहेत, पण त्यांनी पेटंट मिळवले. त्यांचं ज्ञान आहे, त्यांचा निसर्गाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, दे आर फार बेटर सायंटिस्ट दॅन द क्वालिफाईड सायंटिस्ट. क्वालिफाईड मीन्स एज्युकेटेड सायंटिस्ट, यू कॅन से. बिकॉज एज्युकेशन गिव्स you, it just enriches you, but looking at nature with open eyes is very important. Scientist कोणाला म्हणायचं? The person who looks at nature with open eyes. म्हणजे काय? आपण निसर्गाकडे बघतो, आपले डोळे उघडे आहेत, पण आपण झोपलोय. नुसते डोळे उघडून असंच चालायचं, निसर्गाकडे पहा डोळे उघडून. लुक ॲट नेचर. जसं ते ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं शोधून काढलं न्यूटननी, की सफरचंद वरनं खाली पडलं आणि फळ खाली पडलं, आणि त्यानं विचार केला हे खाली का पडलं, वर का गेलं नाही. मग ते लक्षात आली, कुठली तरी ह्या पृथ्वीवर शक्ती असली पाहिजे की ते फळ खाली ओढलं जातं. मग हे फळ वरनं खाली पडतं, हे आपण आपल्या पूर्वजांनी पाहिलं नव्हतं का? सगळ्यांनी पाहिलं होतं, पण प्रत्येकाने फळ फक्त उचलून घेऊन खाल्लं, पण कुणीही ते विचार केला नाही. दिस क्रिटिकल थिंकिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट. अँड सायंटिस्ट whose mind is unprejudiced, non-preoccupied, and who looks at nature with open eyes is a scientist. आणि तसं पाहिलं तर प्रत्येक जणाकडे ती क्वालिटी असते, फक्त ती डेव्हलप करायची आणि त्याला एक्सपोजर द्यायचं. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इन द रिसर्च इंडस्ट्रीज, अगेन इन आवर कंट्री, these are the examples. Outside our country, so many examples are there. A number of industries are there. Now, in our country only, I have taken examples of these industries. You know, Hindustan Antibiotics पुणे सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या हिंदुस्थान अँटीबायोटिक्स पुणे पेनिसिलिन प्रोडक्शन आपल्याकडे करत होती, पण आता ते पेनिसिलिनही करत नाहीत. त्याच्यानंतर त्यांनी इतर काही जेंटामायसिन किंवा अशी अँटीबायोटिक्स आणली मार्केटमध्ये, पण ती आपली इंडस्ट्री उभी राहू शकते नाही पुढं. त्याचं कारण आहे की कॉम्पिटिशन, कट थ्रोट कॉम्पिटिशन. सगळ्याच फील्डमध्ये कॉम्पिटिशन. आपल्याला माहित आहे, आपल्या फील्डमध्ये सुद्धा टीचिंग लाईनमध्ये यायचं असेल तरी आपल्याला जॉब मिळणं अत्यंत कठीण होऊन बसलेलं आहे. 10 पोस्ट होतं, 10 पोस्टसाठी 5000 ऍप्लिकेशन्स येतात, इतकी कॉम्पिटिशन आहे. तशी सगळ्या फील्डमध्ये आहे. ऍग्रिकल्चर आहे, इंडस्ट्री आहे, सगळे आहे. आणि हिंदुस्थान अँटीबायोटिक मेडिकल बेस्ड इंडस्ट्री आहे. आज जगामध्ये ज्याला मल्टी
ग्लोबल इंडस्ट्रीज आपण जो म्हणतो, त्या कंपन्या जेवढ्या मोठ्या आहेत त्याच्या तुलनेमध्ये आपली हिंदुस्थान अँटीबायोटिक्स म्हणजे अतिशय छोटी इंडस्ट्री आहे. इंडस्ट्री उभीच राहू शकली नाही त्याच्यासमोर. कारण हिंदुस्थान अँटीबायोटिक्सने जेव्हा पेनिसिलिन तयार करायला सुरुवात केली, सुरुवातीच्या काळात इन द बिगिनिंग the people, they were very happy, they were purchasing penicillin, but China industry started production of penicillin, and they started giving that penicillin, China penicillin, at the cost 1/10 of the cost of Indian penicillin. It is obvious. आपलं भारतातलं पेनिसिलिन आपण भारतातील लोक घ्यायचं बंद करून टाकलं, चायनाचं घ्यायला सुरुवात केलं, आणि that resulted into the no production of penicillin, no production of gentamicin. And another thing is that in the research you need patience. You need hard in every field. As I showed in the beginning, you should love your job. तो कसलाही असला तरी लव केला पाहिजे. आता हिंदुस्थान अँटीबायोटिक्स मध्ये असं झालं की एक हिस्ट्री म्हणून मी तुम्हाला सांगतो का ती इंडस्ट्री बंद पडली, आणि त्यामध्ये जसं कॉम्पिटिशन चायनाचं आलं त्याचबरोबर आपणही फेल कसे गेलो त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. तुम्ही जर तुमच्या जॉबवर लव केलं नाही, प्रेम केलं नाही, तर आपण आपल्या इंडस्ट्रीला किंवा आपण जिथं काम करतो त्या संस्थेला कसं डब्यात घालतो त्याचं उदाहरण आहे. ज्यावेळी पेनिसिलिन इंडस्ट्री बंद पडली त्यावेळी त्यांनीच ठरवलं, कारण ही आपली गव्हर्नमेंट इंडस्ट्री आहे, हिंदुस्थान अँटीबायोटिक्स गव्हर्नमेंट, प्रायव्हेट नाहीये, त्यांनी ठरवलं की आपण गव्हर्नमेंटला सांगूया की आपण दुसरं अँटीबायोटिक चालू करूया पेनिसिलिन. मग कुठलं तर जेंटामायसिन नवीन आलं होतं, मग त्याच्यात टेक्नॉलॉजी आपल्याकडे नव्हती, काहीच नव्हती, मग ती जपानवरनं विकत घेतली. जपानच्या लोकांनी इथं सांगितलं कोट्यवधी रुपये घेऊन ही टेक्नॉलॉजी करा टेक्निक करून दाखवलं. एक महिन्याभर जपानचे लोक इथं थांबले, करून दाखवते अँटीबायोटिक कसं तयार करायचं, ते निघून गेले. 3 महिने कसं तरी करून अँटीबायोटिक तयार झालं आपल्या इंडियामध्ये. पण 3 महिन्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ते जे तयार होणार अँटीबायोटिक ते हळूहळू त्याची अमाऊंट कमी तयार व्हायला लागली, शेवटी काहीच तयार होईना. हे टेक्निक फेल गेलं त्यांचं. का फेल गेलं तर आपल्या लोकांचा नेग्लिजन्स इन द वर्क. मग त्यांनी गव्हर्नमेंटला सांगितलंच नाही की असं आपल्याकडून चूक झाली, टेक्निक फेल गेलं. मग त्यांनी सांगितलं काही नाही, ह्याच्यापेक्षा जास्त तयार करणारं टेक्निक आणू. मग जपान तिकडं अशी हजारो टेक्निक आहेत की एकापेक्षा एक जास्त अँटीबायोटिक तयार करणारे. मग त्यांनी दुसरं टेक्निक आणलं की पहिल्यापेक्षा जास्त ते अँटीबायोटिक तयार होईल, ते आणलं. पण हिस्ट्री रिपीटेड 3 वेळा असं रिपीट झालं की आपल्याकडच्या लोकांच्या लिथालजी कामातल्यामुळं, बिकॉज ऑफ देअर लिथालजी अँड निग्लिजन्स, that technique failed, and ultimately somebody from that industry reported to government that this thing has happened and government closed down the production. This is a failure. So you need to work hard. You need to I'm sorry. You need to love your job. Then and then that is कुठल्याही गोष्टीची सचोटी असली पाहिजे, प्रामाणिकपणा असला पाहिजे आणि जिद्द असली पाहिजे. तर कुठलाही अगदी खेड्यातला अगदी शेवटच्या ह्यातला माणूस सुद्धा तो मोठ्या पदावर जाऊ शकतो, असं ही हिस्ट्री सांगते आपल्याला. ऋषिकेशला आहे, देन JK फार्मास्युटिकल आहे आपल्याकडे, देन स्पाइस फार्मा आहे, वडोदराला इंडस्ट्री, अलेम्बिक व्हेरी फेमस इंडस्ट्री, क्रेज बायो हैदराबादला आहे, थेमिस वापीला आहे, एन नंबर ऑफ एक्झाम्पल्स. RPG लाईफ सायन्सेस आहे, सॅटर्जी आहे, बायोकॉनचं एक महत्वाचं सांगायचं हे आहे की ही इंडस्ट्री ज्या व्यक्तीनं डेव्हलप केली त्या बाईंचं नाव आहे, रिस्पेक्टफुली आपण ते नाव घेतलं पाहिजे, किरण शाह मुजुमदार असं त्या बाई आहेत. शून्यातून जग निर्माण केलं. त्या बाईनी एक सर्वसामान्य कुटुंबातल्या बाई, त्यांनी ती इंडस्ट्री चालू केली आणि 20 वर्षामध्ये, आता 20 ते 25 वर्ष होऊन गेली, मोर दॅन 10,000 crores, 10,000 कोटीपेक्षा टर्न ओव्हर आहे त्या इंडस्ट्रीचा. पण सुरुवात जेव्हा त्यांनी केली, पहिल्या 2 वर्ष त्यांचा खप 500 रुपये पर मंथ सुद्धा नव्हता तिचे प्रॉडक्ट तयार करून. पण आता 25 वर्षामध्ये 10,000 कोटीपर्यंत गेलेलं आहे. हे केव्हा होऊ शकतं? वेन यू हॅव पेशन्स, वेन यू हॅव हार्ड वर्क, अँड वेन यू लव्ह युअर जॉब विच यू आर डुईंग इट. देन अदर देअर advanced enzymes are there, Sinner, Ranbaxy, Lupin, n number of industries are there where you have chance for research, you have chance for a job, you have chance to do something and make your name and make name of your own country. आता नवीन एक जे प्रॉडक्ट तयार होता आपल्या, आपण ऐकलेलं आहे की जेनेटिक इंजिनिअरिंग त्याला म्हणतात, RDNA रिसर्च, रिकॉम्बिनंट DNA टेक्नॉलॉजी. हे नवीन आले की कुठल्याही एखाद्या प्राण्यातला प्राण्यातलं गुणसूत्र ज्याला जीन्स म्हणतात, जीन्स दुसऱ्या प्राण्यामध्ये किंवा दुसऱ्या सेलमध्ये घालायचे. आता साधंच उदाहरण द्यायचं झालं की इन्शुलिन तयार करायचं.
इन्शुलिन आपण लागतं डायबिटीजला. आपली कंट्री अशी आहे की आता जगात आपणच सगळ्यात पुढे आहे डायबिटीजमध्ये. कारण आवर्स कंट्री ऑलमोस्ट इट हॅज बिकम हब. प्रत्येक 3 माणसाच्या मागे एकाला डायबिटीज आहे. अगदी राईट फ्रॉम जन्मलेल्या मुलापासून ते अगदी 80-85 वर्षाच्या लोकांच्या पण जरी तुम्ही पाहिलं, अगदी जन्मलेल्या मुलांच्या पासून सुद्धा आपल्याला डायबिटीज आहे. आणि त्याला कारण आहेत. आपल्याकडचं जे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते प्रदूषण जे आहे, केमिकल प्रदूषण, जे पेस्टिसाइड, हे तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपल्या देशामध्ये आईच्या दुधामध्ये जर पेस्टिसाइड सापडत असेल तर कुठला एखादा पदार्थ ज्यामध्ये नाहीये. प्रत्येक पदार्थांना रोज आपण पेस्टिसाइड खातो आणि त्याच्यामुळे हे आपले जे रोगराई वाढत चालले, ज्याला डिफेन्स मेकॅनिझम होतो तो आपला कमी होत चालला आहे. त्याच्यामुळे हे सगळे आजार वाढत चाललेले आहेत. तर डायबिटीजचं मी जे सांगतो त्याला इन्शुलिन लागतं आणि ते इन्शुलिन कुठनं मिळवतात तर प्राण्यांच्यातनं मिळवतात. पिग्ज असतील, हॉर्सेस असतील, यांच्या पॅन्क्रियसमधनं काढतात, स्वादुपिंडातनं ते काढतात इन्शुलिन आणि आपण वापरतो. पण आता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ते पॅन्क्रियसमधनं काढायचं असेल तर त्या प्राण्यांच्या कत्तल करावी लागते, स्लॉटरिंग करतो. मग तुम्ही किती प्राणी वाढवणार, ग्रो करणार आणि किती प्राण्यांना मारणार आणि त्याच्यावर, कारण आपलं नेव्हर एंडिंग डिमांड इज देअर. डायबिटीज केसेस दे आर इन्क्रीजिंग. मग त्यासाठी सायंटिस्टनी काय शोधून काढलं. आणि दुसरं कसं आहे की ते इन्शुलिन आहे ते प्राण्याचं इन्शुलिन आहे, माणसाचं नाहीये. त्यामुळे माणसामध्ये ते 100% काम करत नाही, 70%, 60% काम करतं. त्याचबरोबर माणसामध्ये ॲलर्जी, काही लोकांना त्याची ॲलर्जी होते, ते माणसाचं नाहीये आणि इन्क्रीजिंग डिमांड आहे. त्यासाठी सायंटिस्टनी काय केलं, माणसाच्या शरीरातला इन्शुलिन तयार करणारा जो जीन आहे तो उचलून बॅक्टेरियम इश्चरशा कोलाई और ईस्ट मध्ये टाकला आणि त्या बॅक्टेरियाने ईस्टनी माणसाचं इन्शुलिन तयार करायला सुरुवात केली. आणि आता आपल्याला टन्स मध्ये ते अवेलेबल आहे, मार्केटमध्ये आपल्या अवेलेबल आहे. ह्युम्युलिन त्याचं नाव आहे आणि ते आपण वापरू शकतो. आणि हे उदाहरण जे आहे त्याला हे जे टेक्निक आहे त्याला जेनेटिक इंजिनिअरिंग टेक्निक म्हणतात किंवा रिकॉम्बिनंट डीएनए टेक्नॉलॉजी म्हणतात. आणि अशा प्रकारचे प्रोडक्ट्स तयार करणारे इंडस्ट्री जे आहेत तिथे आपल्या सगळ्यांना रिसर्च लावावा आहे. दिस आर द बेस्ट एक्झाम्पल. शांता बायोटेक इंडस्ट्री, ज्यांनी पहिल्यांदा आपल्या हेपॅटायटिस बी व्हॅक्सिन तयार केलं ते. भारत बायोटेक आहे, त्यांनी सुद्धा कोविड व्हॅक्सिन तयार केलं. ओखाड आहे, बायोकॉन आहे. सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया ज्यांनी आता व्हॅक्सिन तयार केलं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचं व्हॅक्सिन जे आहे, आपण टिटनस व्हॅक्सिन ज्याला म्हणतो, ते जगामध्ये प्रत्येक 3 माणसं जे वापरत असेल त्यातलं एक आपलं असतं. इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ते झालेलं आहे. आणि विटॅमिन्स तयार करतात, US विटॅमिन्स म्हणून आहे. आपल्याला आपण विटॅमिन खातो आहोत, त्यानंतर आपण हे घेतो, टॉनिक घेतो, त्यामध्ये विटॅमिन्स असतात का आपल्या शरीराला विटॅमिन्स कमी पडतात. मग हे विटॅमिन कुठनं आणतात, पूर्वीच्या काळी हे विटॅमिन कुठनं घ्यायचे तर आपल्या सगळ्या शहरातला गावातला जो मैला असतो, जो एका ठिकाणी साठला जातो आणि त्याचं जे खाली साठलेला साका असतो त्या साक्यातनं तयार करायचे. इतकी वाईट परिस्थिती होती आणि आपण ते खायचो, टॉनिक सगळ्या गोळ्या सुद्धा. पण आता त्या गोळ्या आणि टॉनिक हे सगळं ते विटॅमिन सगळी आता हे युजिंग मायक्रो ऑर्गॅनिझम ते तयार केलं जातं. आणि त्याच्यासाठी इंडस्ट्रीज आहेत, त्यामध्ये बेस्ट एक्झाम्पल इथं US विटॅमिन्स आहे, रेड्डीज लॅबोरेटरी आहे किंवा इतर बायोलॉजिकल लॅबोरेटरीज आहेत. आपण पाहतो की आपल्याला बऱ्याच वेळा खोकला येतो आणि आपण त्यासाठी मग टॉनिक्स, खोकल्याचे सायरप्स घेतो. ही सगळी तयार करणे ह्या इंडस्ट्रीज आहेत. आणि RDNA म्हणजे रिकॉम्बिनंट डीएनए प्रॉडक्ट वापरून ते आपल्या वेगवेगळ्या औषधामध्ये इंट्रोड्यूस करून करणारे ह्या रिसर्च इंडस्ट्रीज आहेत. आणि तिथेही या भारताच्या फक्त मी उदाहरण दिले, अशा अनेक आहेत. हे भारताच्या सगळ्या नाही आहेत, फक्त महत्वाच्या मी त्यामध्ये दिलेल्या आहेत. ब्लड प्रोडक्ट्स स्पेशली जर तुम्ही जर पाहिलं तर त्यामध्ये या 4 इंडस्ट्रीज आहेत की फक्त रक्ताच्या संबंधित असलेले सगळे प्रॉडक्ट तयार करतात. काही लोकांच्या रक्तामध्ये प्रॉब्लेम असतो की रक्त गोठत नाही, जखम झाली तर ते गोठलं पाहिजे, तिथं क्लॉटिंग व्हायला पाहिजे, म्हणजे ती जखम भरून येते लगेच, तर ते रक्त वाहत राहतं सारखं. मग त्याच्यासाठी जे काही प्रॉडक्ट लागतं ते तयार करण्यासाठी इंडस्ट्रीज आहेत. किंवा मी आज सांगितलं तुम्हाला प्लाझ्मा लागतो, काही वेळा तुम्हाला प्लेटलेट लागतात, सिरम लागतं, ब्लड लागतं. असे यासाठी जे काही इंडस्ट्रीज आहेत त्या अशा मोठमोठ्या इंडस्ट्री आहेत. तिथंही सगळ्यांना इंडस्ट्रीमध्ये त्यामध्ये तुमचा इंटरेस्ट, तुम्हाला रिसर्च करायला संधी असते आणि तिथं तुम्ही वर्क करू शकता. त्याच्यानंतर वॅक्सिन्स, आता मी सांगितलं कोविड व्हॅक्सिन हे अत्यंत महत्वाचं अस्त्र आहे सगळ्या जंतूंच्या विरोधात काम करायचं. त्यात व्हायरसच्या विरोधात काम करायचं असेल तर, कारण व्हायरसच्या बाबतीत असं आहे की व्हायरस इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कंट्रोल व्हायरस इफ इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन इज देअर. तर साधी गोष्ट आहे, प्रत्येक थंडीच्या सीझनला, प्रत्येक पावसाळ्याच्या सीझनला आपल्या किंवा ज्या वेळात
वातावरणाच्या तापमानात फरक पडतो, लगेच आपल्याला त्याचा इफेक्ट होतो आणि आपल्याला पडसं खोकला येतो. मग ह्या जो पडसं खोकला येतो त्याच्यासाठी व्हॅक्सिन्स व्हायरसेससाठी जे व्हॅक्सिन्स वापरले जातात. कारण व्हायरस असा आहे की एकमेव असा जंतू आहे की हँडल करणं भयंकर अवघड. जेव्हा तुम्हाला एखादा व्हायरसचा रोग होतो, अगदी पडसं खोकला घ्या. नेहमी जर खोकला आला तर सुरुवाती व्हायरसपासून असते, पण डॉक्टर सांगतात की व्हायरससाठी काय ट्रीटमेंट आहे. अँटीबायोटिक घेतली 8 दिवस लागतील, अँटीबायोटिक नाही घेतली तर 1 आठवडा लागेल. याचा अर्थ काय, अँटीबायोटिक घ्या अथवा घेऊ नका, व्हायरस इन्फेक्शनला तुम्ही काही करू शकत नाही. एकच मार्ग असतो आपण जे करतो नेहमीचा, की वाफारे घेणे किंवा गार्गलिंग करणे. सो दॅट इज द फॉर द रेस्पिरेटरी इन्फेक्शन, व्हायरसेस, थ्रोट इन्फेक्शन. आणि त्याच्यानंतर जर आपल्याला टेम्परेचर यायला लागलं तर मग डॉक्टर अँटीबायोटिक देतात. दॅट इज अ सेकंडरी इन्फेक्शन कॉज बाय बॅक्टेरिया. पण सगळ्यात उत्तम म्हणजे व्हॅक्सिन. व्हॅक्सिन म्हणजे काय, व्हॅक्सिन म्हणजे मेलेले व्हायरसेस त्यामध्ये असतात किंवा अर्धवट मारलेले व्हायरसेस असतात की ते ज्याच्यामुळे रोग होणार नाही. मग ते अर्धवट मेलेले किंवा मारलेले व्हायरसेस तुमच्या शरीरात घातले की तुमचं शरीराला वाटतं तो व्हायरस आला. तो जिवंत मेलेला त्याला माहित नसतं शरीराला. तो व्हायरस आला की त्याच्या विरुद्ध अँटीबॉडीज तयार करते शरीर आणि त्या अँटीबॉडी त्या व्हायरसला पकडून ठेवतात आणि मारून टाकतात. म्हणजे काय होतं, तुमच्या शरीरात ऑटोमॅटिक अँटीबॉडी तयार होतात. मग ज्यावेळी तुमच्यात अशा अँटीबॉडी तयार होतात, वेन अँटीबॉडीज आर प्रोड्युस्ड, वेन रिअली लिव्हिंग व्हायरस एंटर्स इन युअर बॉडी अँड स्टार्ट्स कॉजिंग डिसीज, तुमच्या शरीरात तयार झालेल्या अँटीबॉडीज त्याला पकडतात आणि जिवंत व्हायरसला मारून टाकतात. हे वॅक्सिन टेक्नॉलॉजी आहे. वॅक्सिन टेक्नॉलॉजी is available in different industries. Serum Institute is there, Biological Advance is there, Panshe is there, Shanta Biotech, as I told, Hopkins in Mumbai it is there, Intervet is there, that also produces vitamins and vaccines. So Cadila Healthcare is there, that is in the Ahmedabad. So many industries are there where vaccines are produced, and in all these, wherever such products are produced, they require a huge manpower, trained, untrained. Maybe in the field untrained, maybe in the field of arts, commerce, or any other field, trained maybe in the related field. So that is very important. You have a number of opportunities. In the field of diagnostics, just I gave example, we need for diagnosis, when you go in the pathology laboratory, they take your blood and they test it. And for testing, they use different types of chemicals, different types of reagents, kits, and then they diagnose. So for example, malaria is there. If your doctor says that now you go to the pathology laboratory and test, give the blood, I suspect that there is possibility of malaria. But that pathology person, he will take your blood and he will, by using the kits, he will go for testing whether malaria is there or typhoid is there or any other like viral infection is there. And for that purpose, those reagents and kits and these things are required. And for that production, these industries are there. Roche Diagnostics, Span is there, and the laboratory chains are there in our country. Like hotel chains are there, like Taj hotel chains are there, like laboratory chains are there. You must know Metropolis laboratory is there. Then Thyrocare laboratory is there. We every now and then we get the messages. If you want to check your blood, we 30 tests in considerable reduced rate like that. So these are the chains. Molecular diagnostics, RLS, Mumbai, all these are the chains, and these chains and these laboratories, they use the reagents and is prepared by these different diagnostic industries. There also we have the opportunities. This is the example I have given. This is Shanta Biotech Hyderabad. If you get opportunity, everybody, if you get the opportunity, we should always visit Shanta Biotech laboratory. Excellent example how the medical related industry is there. You should visit. We get the permission. Layman also can go and see the laboratories. As and when you get the opportunity, you should go. Now this example, some of you must be knowing this diagram. This diagram is called serendipity discovery. Serendipity. याचा अर्थ असा होतो ऍक्सिडेंटल डिस्कवरी, विदाउट एनी इंटेन्शन. आपली इच्छा नसताना तर एखाद्या आपल्या हातनं डिस्कवर केलं गेलं, त्याला म्हणतात सेरेंडिपिटी. वाय इट इज कॉल्ड सेरेंडिपिटी? वाय दिस नेम सेरेंडिपिटी? दिस इज बिकॉज सेरेंदीप या शब्दाचा अर्थ श्रीलंका. श्रीलंका देशाचं पूर्वीचं नाव सेरेंदीप होतं, सेरेंदीप. आणि जेव्हा श्रीलंकाचा शोध लागला
वास्को द गामाने शोध लावला त्यावेळेला त्यानं त्या द्वीपाचं नाव माहित नसल्यामुळे त्यानं सेरेनद्वीप असं त्याला नाव दिलं. इट वॉज अन ऍक्सिडेंटल डिस्कवरी. श्रीलंकेचा डिस्कवरी करायसाठी तो गेलेला नव्हता, ऍक्सिडेंटली डिस्कवरी झाली म्हणून सेरेनद्वीप. आणि त्याच्यानंतर अशी ज्या वेळी वेन वी ऍक्सिडेंटली डिस्कवर सो मेनी थिंग दे आर सेड टू बी दी सेरेनदिपिटी डिस्कवरीज. Okay, now the photograph this which I have put here, what is that? This photograph is of discovery of penicillin, antibiotic. पहिलं antibiotic शोध होते penicillin. It was discovered by Alexander Fleming in 1929. तर ते हे त्यानं पेनिसिलिनचा शोध लावायचा म्हणून त्यांनी केलेला नव्हता प्रयोग. त्यानं लॅबोरेटरीमध्ये ही इन द लॅबोरेटरीमध्ये त्यानं ते जे रेषा दिसत आहेत ती बॅक्टेरियाची ग्रोथ आहे. ती बॅक्टेरियाची ग्रोथ आहे आणि तो बॅक्टेरियम काय करतो तर आपल्या वुंड इन्फेक्शन करतो. जखम झाली तर जखमेमध्ये आपल्या जो पू होतो, पस फॉर्मेशन होतं ते या बॅक्टेरियामुळे होतं. आणि ज्यावेळी सेकंड वर्ल्ड वॉर झालं, injured soldiers, wounded soldiers were there in World War, and they were having wounds and pus and this thing, and they were dying with that. No treatment was there at the time, and everybody was in search of that, any treatment method. And this person, what he, in the laboratory he was doing, he was having one that glass plate is there, circular plate is there, and in that plate the food is there. On that food of the bacterium, that bacterium is grown, and that is called medium, and that plate was kept as it is. His practice was after 8 to 10 days, these plates which were used for his work, he used to discard it, wash it, and before washing he used to observe very carefully. And when he observed plates, in one plate he got result like this, that growth is there, lines are there, and one white patch is there, and around that white patch you will also see, as a common man also, that the circle is there. In that circle, but empty area is there, and in that empty area that bacterium has not grown, means that bacterium is inhibited in that area. Then scientist mind, he immediately thought that yes, this particular organism produces that organism produces excuse me, just a minute. Excuse me, 1 minute. Sorry. So these people, that scientists found that something is produced. Then what he has done, that material, white patch, he put in the another medium. And then in that medium, he found that some compound is produced, and that compound inhibits, kills this bacterium. And that compound was named as penicillin. So in this way, it was accidental discovery. So this is called the serendipity discovery of penicillin. This is the exam that structure of penicillium. It is a burshi, fungus. बुरशी आहे ती, आणि ती बुरशी पेनिसिलिन अँटीबायोटिक तयार करते. त्या बुरशीचं नाव आहे पेनिसिलियम नोटेटम अँड पेनिसिलियम क्रायसोजेनम. दॅट वॉज डिस्कवर्ड बाय दिस पर्सन. याची आणखी एक स्टोरी मला सांगायला आवडेल आपल्याला, कारण आपल्या या कोर्समध्ये बऱ्याचशा भगिनी वर्ग आहे, तर त्यांच्यासाठी सांगायला लागेल मला ही गोष्ट. कारण जे अलेक्झांडर फ्लेमिंगनी जे पेनिसिलियम त्याला जे मिळालं त्याचं नाव होतं पेनिसिलियम नोटेटम. But that was producing very less amount of penicillin. But second penicillin was discovered. Its name is penicillium chrysogenum, की जे मोठ्या प्रमाणात पेनिसिलिन प्रोड्यूस करतात. and that is now used in industry. ते कुणी शोधलं आणि कसं शोधलं हे मला सांगायचंय. त्याचा भाग असा आहे की तो रिसर्च कसा केला गेला ते ही सेरेंडिपिटीच म्हणायला लागेल. एक सायंटिस्ट लेडी वर्कर होती, तिचं नाव नॅन्सी रोपर. Nancy Roper, she was microbiologist. Once upon a time, as she was a family holder, once upon a time, for domestic duties, she went to the market. And in the fruit market, she was purchasing some fruits, apples. And she saw one apple. It was kept at some apples were kept at the corner as spoiled apples. And in that spoiled apple, one apple was there. On that blue patch was there. She asked that owner that, please give me that apple. That person told that, madam, that is a spoiled apple. Why you want? You take good apples. She told that, no, that is a precious for me.
scientist mind. But she collected that apple. She came at home. In home, she prepared, her laboratory was there. And at home, she observed under microscope what is that particular blue patch, and she found that was a penicillium, but it was not notatum. It was different, and it was named as penicillium chrysogenum. And then that is used. The people, they found that produces more and more penicillin. So if you have that kind of mind, scientist mind, because Louis Pasteur has said, the opportunity knocks door once, and prepared mind is always favored by chance. Means you should know आपल्याला एखादी संधी आलेली आहे की नाही ही कळण्याची आपल्या मनात ताकद असली, आपल्याकडे ताकद असली पाहिजे. बऱ्याच वेळा असं होऊन जातं की आपल्या आयुष्यात एखादी चांगली संधी आलेली असते, आपल्याला कळतही नाही संधी आली ती गेली सुद्धा. बिकॉज वी सेड अपॉर्च्युनिटी नॉक्स डोर वन्स. तुम्हाला एकदाच येते तशी अपॉर्च्युनिटी, पण ती तुम्हाला कळायची त्यासाठी पाहिजे, आणि त्यासाठी आपलं मन तल्लख असलं पाहिजे, आपले डोळे उघडे असले पाहिजे सगळे. You should have the scientist mind. You should open the scientist mind which is there in you, and in this way, this penicillium chrysogenum was discovered by that lady worker. This is again penicillium chrysogenum. Then antibiotics, another important. I told that penicillin was the first antibiotic, but after that, people they found that many diseases are there, bacterial diseases, especially fungal diseases are there, yeast diseases are there, where we need antibiotics to control these microorganisms. Penicillin was working on the limited number of microorganism diseases. So the other diseases were caused by the microorganisms, and there was need of the newer and newer antibiotics. And now we know that this on left hand side, the list of antibiotics is there: penicillin, streptomycin, tetracycline, erythromycin, chloramphenicol, gentamicin, n number of hundreds of antibiotics are there, and they are produced by these microorganisms: penicillium chrysogenum, streptomycin, all these bacteria and microorganisms, they are producing these antibiotics. See, antibiotics are produced by these microorganisms, and they are used to kill microorganisms by human beings. These microorganisms, we can say, they are producing antibiotics to kill themselves. स्वतःच्याच मृत्यूला ते प्रोडक्ट तयार करतात. मग ते का करतात? निसर्ग का करतात? तर ते तो प्रोडक्ट यासाठी तयार करतात की बाकी कॉम्पिटिशन मध्ये आपण टिकून राहावं. आपण एखादा प्रोडक्ट पेनिसिलिन सारखा तयार करायचा की ज्याच्यामुळं बाकीचे जंतू मरतील आणि आपल्या तिथं त्या एरियामध्ये आपणच बॉस राहू. दॅट इज द कॉम्पिटिशन. दे प्रोड्यूस फॉर देअर ओन सर्वायवल, but that boomerangs them many times. That boomerangs to many of the microorganisms. So these are the antibiotics. In those industries also, we have opportunities nowadays. Generic drugs are there. Generic drugs हे शब्द आपण ऐकतो सारखा. जेनेरिक ड्रग्ज म्हणजे काय? तर ज्यावेळी एखादा, फॉर एक्झाम्पल पेनिसिलिन अँटीबायोटिक एखाद्याने शोधून काढलं किंवा एखाद्याने नवीन एक अँटीबायोटिक शोधून काढलं आणि ते अँटीबायोटिक मार्केटमध्ये आणलं आणि प्रोडक्शन चालू झालं. आता तुम्हाला वाटलं की तेच अँटीबायोटिक आपणही तयार करावं, तर तुम्हाला नाही करता येणार ते तयार, कारण त्याला पेटंट आहे, ते त्या इंडस्ट्रीने विकत घेतलं नाही. मग प्रश्न पडतो की तीच त्या इंडस्ट्रीनेच आयुष्यभर ते प्रोड्यूस करायचं का? इतर कोणाला संधी नाही का? तर त्याला संधी असते. त्याचं हे आहे की पेटंट हे ती जे राईट पेटंट जे आहे तो राईट इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट त्याला म्हणतात, तो 20 वर्ष असतो साधारणतः. तर तो ती इंडस्ट्री आणि तो माणूस ज्याने तो त्याने शोधून काढलं त्याला त्याचा अधिकार 20 वर्ष राहतो. 20 वर्षानंतर मात्र ते पेटंट आणि हे ओपन होतं जगाला आणि मग कोणीही ते करू शकतं. त्यामुळे आपल्या देशामध्ये यू विल फाइंड दॅट मोस्ट ऑफ दी ड्रग्स दे आर कमिंग ॲज अ जेनेरिक ड्रग्स, आणि मोस्ट ऑफ दी प्रोडक्ट्स दे आर जेनेरिक प्रोडक्ट्स. म्हणजे कोणीतरी आधी केलं आणि मग आपण ते तयार करतो. त्याचं कारण आहे की आपण आपल्याकडे रिसर्च पोटेन्शियल प्रचंड आहे, पण टीम वर्क ज्याला म्हणतो, ज्यामध्ये टीम वर्क लागतं ते अत्यंत महत्वाचं आहे. टीम वर्क त्याचं, कारण आपल्याकडे टीम वर्क नाही. आपल्याकडे 2 सायंटिस्ट, 2 हुशार मंडळी एकत्र आली तरी ते एक काम करू शकत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो यासाठी, रिसर्चमध्ये आणि सगळ्याच फील्डमध्ये हे ऍप्लिकेबल आहे. फॉर एक्झाम्पल, डॉक्टर हरगोविंद खुराना हा भारतीय शास्त्रज्ञ. तो अमेरिकेत राहून त्याला नोबेल प्राइज मिळाला. त्यानं जेनेटिक्स मध्ये काम केलं अँड नाऊ ही इज वर्किंग. कशावर त्यांनी काम केलं? तर आपल्या शरीरामध्ये जे जीन्स असतात, हे उदाहरण तुम्हाला द्यायला हरकत नाही की लहानपणापासून म्हणजे आपण लहान मूल म्हणजे जन्म घेतो त्यावेळेपासून ते मृत्यूपर्यंत
आपल्या शरीरात समजा 100 जीन्स आहेत असं गृहीत धरा, टोटल जीन्स 100 आहे. तर लहानपणी आपण जेव्हा आपण जन्मतो त्यावेळेला आपल्या त्या 100 पैकी 40 जीन काम करत असतात. 40%. मी 100 सांगितलं, टोटल 40%. आपल्या शरीरात साधारणतः 12,000 to 30,000 जीन्स असतात. आपण सगळं 100 आहे तसं गृहीत धरा. तर 100 पैकी 40% काम करतात ऍट अ टाइम. म्हणजे तुम्ही लहान मुलं आहात तोपर्यंत 40% काम करतात. जसं तुमचं वय वाढायला लागतं तुमच्या आवडीनिवडी बदलतात. लहानपणी तुम्हाला चॉकलेट आवडतं, गोळ्या आवडतात, सगळं. जसं तुम्ही मोठं होता तुमची टेस्ट बदलत जाते सगळी. तुम्ही जेव्हा यंग होता, यंग फेजमध्ये जाता तेव्हा ते तुमचे जीन जे असतात ते जीन बदलतात. टोटल प्रत्येक मरेपर्यंत तुमच्याकडे ते जीनची संख्या जी असते टोटल तुमची 100च आहे. ज्यावेळी तुम्ही युथ मध्ये जाता त्यावेळी जे लहानपणीचे 40 जीन तुमचे जे काम करताय त्या 40 पैकी समजा त्यातले 20 जीन बंद होतात, ब्लॉक. आणि नवीन 20 जीन 100 पैकी नवीन 20 जीन तयार होतात, जे ओपन होतात, की जे तुमचे यंगनेसचे जे तुमच्या कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, सवयी आहेत, ते सगळे त्यामध्ये प्रॉपर्टीज येतात. नंतर तुमच्या आणखीन 20 वर्षानंतर तुमचं युथ कमी कमी व्हायला लागतं, तुमचं ओल्ड एज प्रोसेस चालू होती. मग काय होतं, त्या 40 बदले 10 बंद झाले, पण नवीन 10 तयार व्हायला पाहिजे, ओपन व्हायला पाहिजे, होत नाहीत. एक 40ची संख्या 30 वर आली, 30ची संख्या 20 वर येते, 20ची संख्या 10 वर येते, मग शेवटी मृत्यू होतो. मग आता हे जीन्स जे बंद झालेले ते आपल्या पुन्हा चालू करता येतील का? आता आपण जे सगळ्या क्षेत्रातले अगदी लहान मुलापासून ते ओल्ड एज पर्यंत लोक जर सगळे पाहिले, जसं तो ओल्ड होत जातो त्याचे जीन्स बंद होत जातात. लहानपणी जे 40% जीन जे ओपन झाले ते 40ची संख्या कमी कमी होत जाते. आणि व्यक्ती केव्हा मरेल हे त्या व्यक्तीच्या बफरिंग कॅपॅसिटीवर अवलंबून असतं. काही लोकांचे 40चे 20 झाले लोक म्हणून, काही लोकांचे 40चे 15 झाला तरी तो जगेल, काहीचे 40चे 10 झाले तरी जगेल. त्याची बफरिंग कॅपॅसिटी बॉडीची किती आहे ते. तर हे जे बंद झालेले जीन ते आपल्या पुन्हा उघडता येतील का, याच्यावर खोराना काम करते. मी हे उदाहरण का सांगतोय, एक तर प्राऊडफुल आपला भारतीय शास्त्रज्ञ आहे आणि त्याच्यावर तो काम करतोय अमेरिकेत. तुम्हाला आश्चर्याची गोष्ट आहे सांगायला, त्याच्या अंडर हिम 100 नोबेल प्राइज विनर्स दे आर वर्किंग ऑन दिस प्रोजेक्ट to open that is to find out start and stop signals, to open the genes which are closed and to find out start and stop. प्रत्येक 100 आपले 100 जीन असते, 100 जीनसाठी ओपन करायची किल्ली कुठली आहे आणि ते बंद कसं करायचं, हे जर आपल्याला टेक्निक कळालं तर काय होईल, हैवाक होईल. माणसं मृत्यू कधीच येणार नाही, इमॉर्टल होतील. आणि मग तो वेगळाच प्रश्न निर्माण होईल. नो डेथ, दॅट विल बी केओस, बट दे आर वर्किंग. My point is that under the Khurana, who is a Nobel Prize winner, other 100 Nobel Prize winners, they are working. They don't bother that this person is Indian. American people, they are working. This person is Indian. They don't bother. They don't bother that ultimately if he succeeded, he will get the credit. They will not bother. Because they work for the cause. This is called team spirit. And hence, this team spirit we have to develop in our country. If we want to see that our India will be world power in future, we have to develop in every field. Although I am giving this example from the medical field or science, in every field, maybe arts, maybe commerce, every technology, in every field, the manpower is and team power is important. Antibiotics, these again, the previous examples I have given, they were common antibiotics. These are the uncommon special antibiotics. For example, daunorubicin or cyclosporin or lovastatin. Daunorubicin is antibiotic used in cancer treatment. Very costly. 10,000 rupees, 15,000 rupees, 1 gram, 10 gram, like that. Very costly they are there. Because they are not produced in India. They are produced by some other country and we import that. And when any industry is producing, they have purchased the patent from the scientist, and after purchasing, they are owner of that patent. So when they produce that particular antibiotic, how much cost to be kept for one tablet, that is their own right. Because no other industry is producing. So whatever cost they put in the market, the patients, they have to purchase it. So very, very special antibiotics. Lovastatin antibiotic, which is there, it is used to reduce the cholesterol from the blood. So these antibiotics, they are very, very powerful and useful, but costly antibiotics are there. So in our country, it is necessary that Indian scientists should work
they should do the research and they should produce similar type of antibiotics in our own country and make our country a big country. Vitamins, as I told, B12 vitamin, always doctors give us tablets, isn't it? When doctors give antibiotics, they give multivitamin tablets. Why? Because these vitamins are produced in our body by the microorganisms. Means microorganisms, most of the doctors, they say that microorganisms mean disease-causing organisms. It is wrong notion in the society. It is wrong. As a microbiologist, I know. It is wrong notion in the society. Don't call the microorganisms a disease-causing. Only 1%. 99% they are helpful. They help you. Say, for example, this example. In your stomach, on your body, inside your body, in your eyes, in your nose, in your mouth, everywhere, microorganisms are there. And they help your body to maintain health of your body. Microbes which are there in your ear, they will not allow other pathogenic microbes to grow. Microbes which are there in your stomach, they don't allow the pathogens to grow. Microbes which are there in the stomach, they produce vitamins in the body and they supply to your body. So in this way, these microbes, they are useful. Means you should have healthy interplay with the microorganisms. You should have happy coexistence with the microorganisms. And that is wherever you should learn the language of microorganisms. You should not say they are pathogenic. Only 1% they are there which are involved in causing disease. They don't solely responsible for disease. I'll give the example. Tuberculosis. TB आपण ज्याला म्हणतो. त्याचा जंतू आहे, बॅक्टेरियम आहे. Tubercle bacilli, Mycobacterium tuberculosis, tubercle bacillus. Now, as a science, we say, our scientists, they say, doctors, they say, TB is caused by Mycobacterium tuberculosis. तर माझा प्रश्न आहे तुम्हाला, फॉर एक्झाम्पल, आपण जर एखाद्या मोठ्या हॉलमध्ये गेलो, खूप मोठा हॉल आहे, फॉर एक्झाम्पल, सिनेमा थिएटर इज देअर, and thousands of people, they are together, seeing the cinema, observing cinema. In those 1,000 people, if 10 people they are there, they are suffering by TB. त्यांना TB झालेला आहे. And they are coughing. So by coughing, thousands of TB bacilli, they are coming out and they are mixing with air and fans are there and mixing in those 1,000 population. So everybody will inhale. आपण त्या tubercle TB bacilli आपल्या नाकात ना जाणार फुफ्फुसात. Then question comes, whether all the 1,000 people, they will suffer by TB. त्यांना सगळ्यांना TB होईल का? उत्तर डॉक्टरांचं म्हणणं आहे की तुमच्या शहरात गेलं तर व्हायला पाहिजे. उत्तर त्याचं शेवटून निसर्ग उत्तर देतो नाही. त्या राहिलेल्या ज्यांना 10 लोकांना झाला त्यांना झाला आहे, पण राहिलेले जे काही 990 आहेत त्यापैकी 4-5 लोकांना 5-6 लोकांना होईल, बाकीच्यांना का नाही होत. मग बाकीच्या शहरात जाऊन सुद्धा TB होत नसेल तर तुम्ही कसं म्हणणार की मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस कॉजेस TB? म्हणजे याचा अर्थ असा आहे की मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस ऑफकोर्स इज इन्व्हॉल्ड इन TB, बट सोली नॉट रिस्पॉन्सिबल. ते एकटेच फक्त जबाबदार आहेत असं नाही, तर तुमचं शरीर त्याला जबाबदार आहे. तुमचं शरीर जर वीक असेल, विकनेस असेल, तुमच्या बॉडी डिफेन्स ज्याला आपण म्हणतो प्रतिकार शक्ती जर तुमची कमकुवत असेल तर तुम्हाला रोग व्हायची शक्यता असते. मग तुम्ही त्या जंतूंना कशाला दोष द्यायचा? जंतूंना दोष देणं उपयोग नाही. तुम्ही तुमचं शरीर रोग प्रतिकारक शक्ती जर उत्तम ठेवली तर कुठलाही जंतू तुमच्या शरीरात येऊन गेला तरी तो डिसीज कॉझिंग करू शकत नाही. याचाच अर्थ असा आहे की हे जंतू जे आहेत ते आपल्याला उपकारक आहेत. मेजॉरिटी दे आर हेल्पफुल. ओनली लेस दॅन 1% may be involved in disease, but solely they are not responsible for disease. Your body resistance is very important. तुमचं हे जे मशीन आहे त्याचं सर्व्हिसिंग रेग्युलर तुम्ही केलं तर ते मशीन कधीही बिघडणार नाही. आणि त्यासाठी मेजॉरिटी ऑफ दी बॅक्टेरिया, मायक्रो ऑर्गॅनिझम्स हे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या अशा प्रकारचे विटॅमिन्स सप्लाय करतात. तिथल्याही फील्डमध्ये आपल्याला रिसर्चला वाव आहे. वॅक्सिन्स, I give the examples. Hepatitis vaccine, cholera is there, MIMS, measles, rubella is there, टायफॉइड वॅक्सिन इज देअर, BCG म्हणजे बॅसिलस कॅल्मेटिक युरिन हे TBचं वॅक्सिन आहे, DPT, डिप्थेरिया, पर्ट्युसिस, टिटॅनस वॅक्सिन, वेगवेगळे वॅक्सिन. आता यामध्ये तुम्ही अजून भरपूर ऍड करू शकता. यामध्ये तुम्ही कोविडचं वॅक्सिन ऍड करू शकता, डेंग्यूचं वॅक्सिन ऍड करू शकता. हंड्रेड्स ऑफ वॅक्सिन्स आर देअर अँड दे आर हॅव्हिंग ट्रिमेंडस डिमांड इन द मार्केट. वॅक्सिन्स एक तुम्हाला मजेशीर किस्सा सांगतो. वॅक्सिन हे कायमचा उपयोगी चालू शकत नाही तुम्हाला. आणि त्याच्यात एक उदाहरण द्यायचं तर व्हायरल वॅक्सिन्स आपण बघतो. तर कोविडचं वॅक्सिन आलेलं आहे मार्केटमध्ये, आपण घेतलं, त्याचे 2-2, 3-3 डोसेस घेतले. आता
ते वॅक्सिन आपल्याला 100% चालू शकेल का? आता पुन्हा कोविडचे जे काही काही जंतू येत आहेत, नवीन जर कोविडचा जंतू आला तर तिथं ते वॅक्सिन 100% वर्क करू शकत नाही. कारण जसं तुम्ही हुशार आहात, माणूस जसा हुशार आहे, ह्युमन बिंग इज व्हेरी क्लेवर, मायक्रोब दे आर वन स्टेप अहेड. कारण Louis Pasteur has said, never underestimate the power of microorganisms. They are far more powerful than human beings. Life on this planet has originated in ocean, in water as a microorganism. And that will exterminate with microorganism. म्हणजे उद्या जर भविष्य काळात या पृथ्वीवर जन्म पहिला कुणाचा जीवाचा झाला तर जंतू आला पहिल्यांदा जन्म, आणि त्याच्यातून नंतर पाण्यातून मातीवरचे आणि त्याच्यानंतर मग मोठमोठे प्राणी जन्म, ज्याला आपण इव्होल्युशन म्हणतो, उत्क्रांती झाली मग माणूस तयार झाला. म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर आवर फोर फादर्स. ज्यावेळी अशी परिस्थिती या पृथ्वीवर निर्माण होईल की आज ह्या पृथ्वीवर राहणं कठीण आहे, नॉट कम्फर्टेबल, मग कोण मरणार पहिल्यांदा, जंतू की ह्युमन बिंग? ह्युमन बिंग. मोठे मोठे प्राणी जे आहेत, द इव्होल्युशन, द इंडिव्हिज्युअल्स विच आर ॲट द टॉप ऑफ द इव्होल्युशनरी स्केल, दे विल गो फर्स्ट, अँड द लास्ट गोईंग विल बी microorganisms. So they are very powerful microorganisms, and for these microorganisms to control them, unless and until you learn the language of microorganisms, तुम्ही जर मायक्रोऑर्गॅनिझम जर किल करायला ठरवलं असेल तर तुम्ही त्यात सक्सेसफुल होणार नाही. मदर नेचर, ज्याला आपण निसर्गाला आई म्हणतो, वी ऑल आर किड्स ऑफ मदर नेचर. ऑल ॲनिमल्स, ऑल प्लांट्स, इव्हन मायक्रोऑर्गॅनिझम्स. मायक्रोऑर्गॅनिझम भाऊबंद आहेत, आपण त्यांना का बरं मारतो? इन्स्टेड ऑफ दॅट, लर्न द लँग्वेज ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम्स अँड हॅव द हॅपी कोएक्झिस्टन्स. तुम्ही मारायला जर प्रयत्न केला तर ते अटॅक करणार तुमच्या. हा निसर्गाचा नियम आहे. साधी गोष्ट आहे. घरामध्ये जर एखादं मांजर असेल आणि ते मांजर तुम्ही कोंडलं, तुम्हाला त्रास देते म्हणून सगळे खिडक्या बंद केल्या, दार बंद केले, हातात काठी घेतली तुम्ही आणि त्याला मारायचा प्रयत्न केला, तर ते मांजर काय करतं? आधी सगळ्या घरभर फिरणार, कुठं जायला रस्ता आहे का बाहेर बघणार. जेव्हा त्या लक्षात रस्ता नाही, तुमच्यावरच अटॅक करणार ते मांजर. दॅट इज द रूल ऑफ नेचर. स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स, सर्वाइवल ऑफ फिटेस्ट. So microorganisms also not accepted to that. If you try to kill, if you use antibiotics, you are killing the microorganisms. Then what happens? Microorganisms, they develop resistance. तुम्ही एक अँटीबायोटिक, नवीन अँटीबायोटिक मार्केटमध्ये आणलं की 6 महिन्यामध्ये रेजिस्टंट मायक्रोऑर्गॅनिझम तयार होतात. आणि त्यामुळे आता हंड्रेड्स ऑफ अँटीबायोटिक्स जे मागच्या 20-25 वर्षापासून वापरत होतो ते आता युजलेस व्हायला लागले. अँड दॅट इज द रिझन. अँड हेन्स ॲज अ रिसर्चर यू शुड लर्न द लँग्वेज ऑफ मायक्रोऑर्गॅनिझम्स. आपले जे पूर्वज होते त्यांना आपल्यापेक्षा ज्ञान चांगलं होतं. त्या जंतू त्यांनी पाहिले नव्हते. दे डिड नॉट सी द मायक्रोऑर्गॅनिझम्स, बट देअर एक्सपिरियन्स फॉर देअर टीचर. दे वेअर हँडलिंग दिस मायक्रोऑर्गॅनिझम्स व्हेरी वेल. घरी येताना बाहेर चप्पल घराच्या बाहेर काढून ठेवायची, पाय धुवायचे आणि घरात यायचे. वॉशिंग द लेग्स अँड देन दे वर एंटरिंग. का बरं? दे वर नोईंग that if you come with your chappals and shoes and without washing, then diseases are increased at the home, family members. By experience they found. Now we say that yes, तुमच्या हातापायाला जंतू लागले असतात त्याच्यामुळे. Similarly, they are using copper pots for storage of water drinking. They were knowing by practice, if they are kept there, that water is safe and minimum type of diseases are produced. In this way, so many things, heating and cooking and all these practices, they are to keep microbes away, and that in that way they are handling. But now, as we have forgotten the concept, आपण kitchen मध्ये चप्पल घालून फिरतो. Forget the washing the legs and this thing. We never wash our hands at the time of eating the foods, and we have developed habits of eating the raw materials, and due to that, basically we are weak in our defenses, and now we are taking more and more microorganisms, including pathogens in your body. Then if your body is weak, you suffer. So vaccines is very important. There one can have the research opportunity. rDNA products, I gave the example of insulin produced by in the bacteria. Other these examples are that all these are the hormones which are required. Many times we doctor says you have hormonal imbalance, especially ladies, they suffer quite a lot, especially after stoppage of the menstruation cycle. They suffer the hormonal imbalance. Even
Other than that, many people, they suffer by hormonal imbalance. Insulin, there is one example. Diabetes is example. Some hormonal insulin imbalance. Type 1 diabetes is there. Hormonal imbalance is there. Or type 2 diabetes. Then other dwarfism. काही आपण केस आपण आपल्या समाजात पाहतो की काही मुलं असतात की त्यांची उंची 2 आणि 3 फूट असते. त्यांच्यामध्ये ते शरीरात जे ग्रोथ हार्मोन तयार व्हायला पाहिजे ते होत नाही. अशा प्रकारे ज्या डिसीज असतात त्याला आपण हेरिडिटरी डिसीज म्हणतो की त्याला ट्रीटमेंट नाहीये, परमनंट ट्रीटमेंट नाही. मग त्यासाठी काय केलं जातं, तर जी गोष्ट नाही ती त्या शरीरात ऍड केली जाते. ग्रोथ हार्मोन नाही तर ते ग्रोथ हार्मोन आपल्या शरीरात, त्या माणसांच्या शरीरात ऍड करायचं केव्हा, जर तो डिसीज अगदी अर्ली पिरियड ऑफ लाईफ मध्ये जन्मल्यानंतर लवकर जर लक्षात आला डॉक्टरांच्या, तर त्यापासून ट्रीटमेंट दिली तर तो नॉर्मल त्या माणसाची उंची होऊ शकते. आणि त्यासाठी जे हार्मोन आहे ते सोमॅटोस्टॅटिन हार्मोन, एक हार्मोन अत्यंत महत्त्वाचं हार्मोन आहे सोमॅटोस्टॅटिन. तर ते हार्मोन जे आहे सोमॅटोस्टॅटिन आपल्या ते कसं केलं जातं, एक अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ते आपल्या ब्रेनची पिट्युटरी ग्लँड म्हणून जे आहे त्या पिट्युटरी ग्लँड मध्ये तयार होतं ते हार्मोन. आणि ते हार्मोन आपण घेऊन जर त्या लहान ज्या मुलांना तो डिसीज आहे त्यामध्ये इंजेक्ट केलं तर हळूहळू त्याची मग नॉर्मल ग्रोथ व्हायला लागते. पण ते हार्मोन भयंकर कॉस्टली आहे. आपण एक तर आपण ह्युमन बिंग म्हणजे वी कन्सिडर आवर सेल्फ मॅन ॲज अ किंग ऑफ द प्लॅनेट. आपण स्वतःला एक्सपेरिमेंटल अॅनिमल म्हणून वापरायला परवानगी देत नाही, पण अॅनिमल्सला देतो कारण आपण ते इथिकल मानतो. मग आपण वापरतो अॅनिमल्स, त्यासाठी शीप बकरी वापरली जाते. बकरीचे ब्रेन, बकरीचं जर हे काढायचं असेल आणि त्यातलं जर ते सोडण्यासाठी हार्मोन घ्यायचा असेल ग्रोथ हार्मोन, तर मग काय केलं पाहिजे, बकरीला कट करायला लागतं, स्लॉटर करायचं, तो ब्रेन घ्यायचा, त्यातला तो काढायचा, त्या ब्रेन मधून काढायचा. पण टू गेट 5 मिलीग्रॅम्स ऑफ हार्मोन, 5 मिलीग्रॅम हार्मोन जर ते काढायचं असेल, किती बकऱ्या तुम्हाला स्लॉटर करायला लागतील? कॅन यू इमॅजिन? 5 लाख. 5 लाख बकऱ्यांचे ब्रेन घेतले तर 5 मिलीग्रॅम प्युअर हार्मोन मिळतो. कॉस्ट बघा किती असेल, सर्वसामान्य माणसाच्या बाहेरच आहे. मग शास्त्रज्ञांनी हे टेक्निक वापरायचं. असे जे कुठलेही मेडिकली रिलेटेड प्रोडक्ट आपल्याला जे लागतात आणि ते बॉडीमध्ये अतिशय कमी क्वांटिटीमध्ये तयार होतात, पण आपल्याला पाहिजे भरपूर क्वांटिटीमध्ये सगळ्यांना ट्रीटमेंटसाठी त्यासाठी मग टेक्निक काय, तर रिकॉम्बिनंट डीएनए टेक्निक. त्यांनी त्या माणसाच्या ब्रेन मधला तो जीन जो सोमॅटोस्टॅटिन तयार करतो तो टाकला बॅक्टेरियामध्ये, इश्चरच्या कोलाई, ज्याला ग्रँड मदर ऑफ मायक्रोबायोलॉजी म्हटलं जातं, सॅकरोमायसिस सेरेव्ही ईस्ट आहे, यांच्यात टाकला आणि त्या बॅक्टेरियानी आणि त्या ईस्टनी मोठ्या प्रमाणावर सोमॅटोस्टॅटिन तयार करायला सुरुवात केली. आता आपण टन्समध्ये ते आपल्याला अवेलेबल आहे आणि कॉस्ट ही 1000 पटीनं कमी झाली त्याची कॉस्ट. हे एक अतिशय चांगलं टेक्निक आपल्या हातात लागलेलं आहे. पण प्रत्येक टेक्निकला जसं चांगलं तसं साईड इफेक्ट सुद्धा असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्ट लिमिटेशनमध्ये करून आपण त्या गाईडलाईनच्या अंडर ती करायला लागते. तर हे रिकॉम्बिनंट डीएनए त्याचे हे प्रोडक्ट सगळे आहेत. आणि हे सगळे प्रोडक्ट्स, आता हे मी फक्त काही एक्झाम्पल्स घेतले. आता त्यातलं खालून 2 नंबरचं एक्झाम स्ट्रेप्टोकायनेज एन्झाईम. हे एन्झाईम सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. ज्या वेळेला आपल्याला हार्ट अटॅक येतो, हार्ट अटॅक केव्हा येतो, आपल्या हृदयातल्या कुठल्या तरी मोठ्या रक्तवाहिनीमध्ये रक्ताची गाठ तयार झाली तर रक्त पुढे जात नाही आणि मग हार्ट अटॅक येतो. रक्तवाहिन्या फुटतात किंवा हृदयामध्ये काहीतरी रक्त साकळलं जातं. मग त्यासाठी काय उपाय, तर ती रक्ताची गाठ जी आहे तयार झालेली आहे ती ताबडतोब विरघळली पाहिजे. आणि ते विरघळायचं काम हे एन्झाईम करतं, स्ट्रेप्टोकायनेज. ज्यावेळी एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो त्या डॉक्टर त्या हृदयामध्ये ते इंजेक्शन देतात आणि तिथल्या तिथे ती गाठ, रक्ताची गाठ ही विरघळी डिझॉल्व्ह केली जाते. मग या एन्झाईमला कितीतरी महत्व असेल, यू कॅन इमॅजिन. हे एन्झाईम हे जग आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं. परत 10,000, 15,000, 20,000 रुपये एका इंजेक्शनची किंमत असते. 2-2, 3-3, 4-4 इंजेक्शन द्यावे लागतात. मग प्रश्न पडतो, हे कुठून आपण का नाही करू शकत आपल्या देशात? तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, हे एन्झाईम तयार करणारा जंतू आपल्या घशातच असतो. प्रत्येकाच्या स्ट्रेप्टोकोकस पाहिजे, स्ट्रेप्टो हिमोलायटिकस म्हणतो, आपल्या घशातच असतो. तो जंतू तुम्ही काढून जर वाढवला प्रयोगशाळेत आणि त्याच्यापासून तर तुम्हाला ते तयार करता येतं स्ट्रेप्टोकायनेज. मग तुम्हाला इतकं सोपं असताना मग आपण बाहेरनं का मागवतो? त्याचं कारण आहे, आपल्याला ते बाहेरचे लोक करूच देत नाहीत तयार. एक तर त्याला अतिशय प्युरिफिकेशन टेक्निक आहे, ते अतिशय हे लागतं, स्वच्छ लागतं हे सगळं. आणि दुसरं, तुमच्या अंगी प्रचंड शक्ती पाहिजे, आर्थिक शक्ती प्रचंड पाहिजे. म्हणजे थोडक्यात शासनाचा सपोर्ट असल्याशिवाय तुम्ही करू शकत नाही. कारण तुम्ही जर उद्या ते ठरवलं की हे करायचं आपल्या देशामध्ये, मी एक इंडस्ट्री काढतो आणि मी ते स्ट्रेप्टोकायनेज तयार करतो, आय विल प्रोड्यूस स्ट्रेप्टोकायनेज इन माय इंडस्ट्री. दोज इंडस्ट्रीज आउटसाइड, मल्टी ग्लोबल इंडस्ट्रीज,
they will wait when your streptokinase comes in market. ज्यावेळेस तुमचं streptokinase मार्केटला येईल इंजेक्शन, then you will say that other countries they sell it at 10,000 rupees per injection, but I will sell at 5,000 rupees. When you bring that at 5,000 rupees, these industries will say you have brought at 5,000. Okay, I will sell it out at 1,000 rupees. Then you will be in trouble. Then you will say, okay, I'll sell at 500 rupees. They will say, okay, we'll sell at 100 rupees. You will not be able to compete. They will say, we'll give free. Then your industry will be collapsed. Whatever thousands and thousand crores of rupees you have spent on the industry, you'll be bankrupt. And that is the reason why we are behind. We need the money power. And at present, unless and until from somewhere support is there, we cannot go ahead. And only way is there, our money power in our country is mainly in the hands of some other industrialists. But another thing is the government. Unless until we get the government support, we will not be able to go for that. I think this is 12:30. Madam, shall we take 10 to 15 minutes break? Hello? No, sir, continue. Up to 2 o'clock? Can I continue? Continue, sir, continue. Okay. No, if people that tried, so I asked. No problem, I'll continue. So in this way, tremendous opportunities are there for research in this field because we have excellent brain, excellent human power is there. Our country is the youngest country in the whole world. Almost 80 crore people, they are young. And they will remain young at least for next 20 years, this proportion. Then if we use that manpower, if really we give the support to these people, excellent education, new education policy has come. If really it is, we will take the efforts, then we will find we can make the miracles. But for that purpose, need is the proper use of manpower and develop the team spirit in our country. Again, these RDNA companies are there in our country. These are the industries, common industries, these names are there. No common man can go for that. He can go, but as I told, money power, that is required. So he has to use different techniques to raise the funds, and then he can go with. Take the example, the idol is the best example is Kiran Shah Majumdar. She started from zero. So start with a small industry, be entrepreneur, small industry, and with that you grow. Keep patience. There is no shortcut for success. Kiran Shah Majumdar came to that level after 20 years. So that much time is required. Then you can be multi-millionaire. So we have to go accordingly. A common man can also become a big industrialist and entrepreneur. This is the technique of drug discovery. Drug discovery technique, which I named clinical trials, clinical research. I give examples that are pre-clinical trials with animals, and then phase 1, phase 2, phase 3, phase 4 after they putting into market. So first you have to go for the target identification. So for example, first you have to see for which disease you want a drug. I give the example, blood pressure, new drug for the blood pressure reduction. Then target validation means how it will work in the body, that you have to study. Where it will work, that is called target validation. And then once you decide that you want to go for this kind of chemical, which will work in the blood pressure reduction, then you have to synthesize the chemicals in the laboratory. Say for example, hundreds of chemicals you have selected, and then from these 100 chemicals, you have to find out which is the lead. Lead means hitting the target. Means proper drug out of 100, a proper drug which is safe, secure, as well as efficient drug. That is called the hits or the lead selection. And once you found that out of 100, say 2 or 3 they are doing well in the trials, and then you have to go for development. You can develop that and go for the tests. Say for example, if first 3 you are selected, then from 3 you get some amount, because initial trials you require the production, then go for animal test, then clinical trials you can do, and after clinical trials
other tests, so many tests are there. I'll not go into details of those tests. Just simple steps I told. And then when you found that this out of 3, only 1 drug is working and 99 drugs failed, you can imagine for each molecule, for each drug newly developed, these people, they have spent hundreds of crores. Means for that, in the period of say 10 years, testing of the hundreds of the molecules, synthesizing, testing, and carrying out phase 1, phase 2, phase 3 trials, they may have spent 5,000, 10,000 crore rupees. And out of that, 99 molecules failed, only 1 drug, 1 molecule is working. Then they have to go for all these tests. And if 1 molecule comes out as a hit and lead molecule, then they can synthesize that molecule and they'll be at the master seat, driver seat. What should be the cost of that? Because they have spent 10,000 or more crores of rupees. 99 failed, only 1 is successful. Now they'll keep the what should be the sale value for that. And others, rest world, have no choice. Beggars have no choice. They have to purchase that because that is the only industry. If it is there producing that particular compound, they have to purchase whatever cost is there. So that technique is called the drug discovery technique. And here you'll surprise that very dirty competition is there. I give example that enzyme. If you start streptokinase production, then other industries will not allow you to stand. Same thing is there everywhere. Dirty competition, because every industry wants that my product should come in market and I should get the monetary benefit for that, and other industries should not do that. So in this way, this drug discovery mechanism is there, and n number of opportunities. So many jobs are there. Only thing is that, see, always we say there are no jobs, there are no jobs. There are jobs, n number of jobs are there. Only thing is that there is always place for the quality. You should prove your quality. You should prove your potential. You should prove your skills. If you prove your skill, you can get the job. You can reach to any height. Yes, there is one example that there was one person, one hospital was there, and team of doctors, they were always doing the operations. And head operation, brain operation especially. And there was one layman, which was in that hospital, servant was there. He used to sit outside the operation theater. He was illiterate. Only thing, very active. That person's job was, at the time of operation, to hold the head of that person in proper state. Nowadays, so many facilities are there, but at that time, no facility was there. He was holding that head of the patient properly. And then doctor, they were doing, say, brain operations and surgery. That person became so skilled in that, he started helping doctors to how to give the syringe or needle or scissors and operation material. Then he started suturing, टाके कसे घालतात ते डॉक्टरांचं बघून तोही घालायला शिकला. And then he became expert doctor. You'll surprise. He became expert doctor. Means it is not necessary whether you are from arts, commerce, science, or really medical person. If you are active enough and if you are willing to work, willing to learn, then definitely you can achieve anything in this life. So this is the drug discovery. These are the parts of drug. Just I explained. Preclinical trials. They are with animals and even human beings. They are there. And again, you will surprised to know that our country is maximum used by the rest world for the human trials, because we have the areas, slum areas, ज्याला आपण झोपडपट्टी म्हणतो, तिथल्या लोकांना पैसे दिले जातात आणि त्यांची शरीर विकत घेऊन त्याच्यावर ट्रायल घेतल्या जातात. मग त्याच्यातून किती लोक मरून जातील, किती मरतात, त्याचं आपल्याला रेकॉर्डच नसतं. बट दिस इज दी सिनॅरिओ, ज्याला गिनी पिग म्हणतो आपण. Indians or Asian people, they are used as guinea pig because poverty is there. But nowadays in our country, alertness has come up, and now these kinds of the incidences are decreasing. And these are the industries where you'll find that
clinical trials are going on. All these very important industries are there. But nowadays, every big industry, pharma-based industries, they are doing, our medical colleges, big hospitals, they are doing the clinical trials. These are the clinical trials. Again, examples are there. From my place at Karad, where I work, Krishna Vishwavidyapit, we have a big hospital, Krishna Hospital, and in our hospital also, these clinical trials are going on. Now, in the drug discovery, again, I told how they synthesize the molecules. Either we can take from the plant natural source, ज्याला आपण आयुर्वेदिक म्हणतो, ज्याचं आता जिकडे तिकडं लोकांना त्याची किंमत कळू लागली. जगभर आता लोकांना आपल्या आयुर्वेदची किंमत कळली कोविडपासून. कारण तुम्ही रेमडेसिवीर असेल किंवा कुठले जे आयुर्वेक्टिन, कुठले जे ड्रग वापरले, त्याचे काय साईड इफेक्ट्स कोविडमध्ये झाले लोकांना, किती लोक त्यामध्येच गेले, हे आपल्या जगालाही कळल्यामुळं आता नॅचरल सोर्सेस आपल्या वापरले जातात. आणि त्या नॅचरल सोर्समध्ये भारत आणि चायना याच्यामध्ये प्रचंड मेडिसिनल प्लॅन्ट्स आहेत. आणि त्याचं आपल्याला वी हॅव टू प्रोटेक्ट दॅट प्रॉपर्टी अँड वी हॅव टू ग्रो दॅट. अँड सेकंड थिंग इज सिंथेटिक सोर्स, म्हणजे केमिकल, जसं मी सांगितलं, केमिकली सिंथेसाइज करायचे मॉलिक्युल्स आणि त्यातला कुठला चांगला ड्रग म्हणून वापरता येईल तो पाहिला जातो क्लिनिकल ट्रायल्समध्ये. आणि ते टार्गेट म्हणजे जे आपल्याला कुठलंही ड्रग तयार करून ते कसं केलं जातं त्याचाही आपल्याला अभ्यास असला पाहिजे. आणि तेच सायन्स आहे की ज्या सेल्स, फॉर एक्झाम्पल, आपल्या शरीरामध्ये कोविड व्हायरस जेव्हा जातो त्या फुफ्फुसातल्या ज्या सेलमध्ये, फुफ्फुसाची जी सेल आहे त्या सेलला चिकटतो आणि मग तो आत जातो आणि मग आपल्याला कोविड होतो. हे व्हायरसच्या सगळ्या रेस्पिरेटरी व्हायरसचा हाच फिनॉमिना असतो. मग तो जिथं चिकटतो ती जी जागा असते ती महत्वाची असते. ती जागा जर आपण ब्लॉक केली तर तो तिथे चिकटू शकत नाही. चिकटू शकत नाही म्हणजे मग डिसीज होऊ शकत नाही. तर त्यासाठी असा मॉलिक्यूल शोधून काढायचा की जिथं तो चिकटतो त्या तिथे जाऊन आपला मॉलिक्यूल चिकटेल आणि तो सेफ असेल. ही हे नवीन ड्रग शोधायचं टेक्निक ही आहे. आधी टार्गेट शोधायचं, कशा कुठं चिकटण्यासाठी किंवा कुठं ऍक्ट होण्यासाठी तुम्हाला तो मॉलिक्यूल सिंथेसाइज करायचा आहे. आणि मग तो मॉलिक्यूल सिंथेसाइज करायचा, मग त्यातनं चांगला मॉलिक्यूल कुठला असेल तो फायनल करून क्लिनिकल ट्रायल्स करून तो मार्केटमध्ये येतो. त्याला म्हणतात न्यू ड्रग डिस्कवरी अँड डेव्हलपमेंट. हे एक्झाम्पल क्लिनिकल ट्रायल्समध्ये. हे एक्झाम्पल बघा, ह्युमन गिनी पिग्स, इंडियन गिनी पिग्स फॉर सेल, आउटसोर्सिंग क्लिनिकल ट्रायल्स. मी सांगितलं ना, आपल्याकडच्या मॅक्सिमम लोकांना वापरलं जात होतं. आता ते प्रमाण कमी आलेलं आहे की आपलं गव्हर्नमेंट सुद्धा खूप अलर्ट झालेलं आहे. आणि बऱ्याचशा आपल्या गव्हर्नमेंटने सुद्धा लॉज अँड रेग्युलेशन्स वेगळे आणल्यामुळं ह्या ज्या कंपनीज जो बेनिफिट गैरफायदा घेत होते की एक 50,000 द्यायचे आणि त्यांचं शरीर विकत घ्यायचं आणि त्यांच्या 6-6 महिने वर्ष ट्रायल करायचं. मग त्या लोकांना साईड इफेक्ट्स होऊन त्यातनं मरायचे खूप लोक. तर त्याचा बरंचसं बंद झालं. ही इंडिया नेशन ऑफ गिनी पिग्स असं तेव्हा ते म्हणत असत. नाव डेज ॲज डेफिनेटली वी शुड congratulate all our governments that they have taken the right steps to stop this kind of thing. Patient population. Ata why other countries, other industries, they prefer to do research in India. कुठलाही रिसर्च करायचा असेल तर इंडिया हे का त्यासाठी उत्तम प्लेस आहे. Why India is the proper place to the research? Say in medical. Why? There are reasons. आपल्या देशामध्ये one thing, we have huge human population. 140 crore. 140 crore means there. If you take the big countries of the world, top 10 big countries, their population is total population is not even 140 crores. Our single country has got 140 crore population, and due to this huge population, variety, all kinds of diseases which are known for human being, all kinds of diseases which are known for all kinds of animals, they are found in India. All kinds of diseases, maybe hereditary, maybe non-hereditary, maybe infectious disease. हे सगळे आपल्या देशात पाहायला मिळतात. नॉट ओनली दे आर फाउंड इन इंडिया, बट वी गेट ह्यूज नंबर ऑफ पेशंट्स ऑल्सो. कारण कुठलाही रिसर्च करायचा असेल, मेडिकल असेल, कुठलाही रिसर्च करायचा असेल तर तुम्हाला त्याच्या सॅम्पल साईज बघावं लागतो. म्हणजे त्याला तुम्हाला पेशंट्स भरपूर पाहिजेत. लाखो पेशंट जर तुम्हाला मिळत असतील एखाद्या डिसीजचे तर त्याच्यावर तुम्हाला ट्रायल घेणं सोपं जातं. त्याच्यावर तुम्हाला नवीन ड्रग शोधणं लवकर शोधता येतं आणि
त्यासाठी आपला भारत देश शोधला जातो. इंडिया हॅज डिसीजेस ऑफ डेव्हलप कंट्रीज अँड डिसीजेस ऑफ ट्रॉपिकल वर्ल्ड. डेव्हलप कंट्री जे आहेत, अमेरिका वगैरे जे डेव्हलप कंट्री आहेत, त्यांच्याकडे जे रोग आहेत ते सुद्धा आहेत आपल्याकडे, आणि त्यांच्याकडे जे नाहीत पण आपल्याकडेच आहेत आणि त्याचे जे सगळीकडे पाहायला मिळतं आपल्याला, ते सगळे रोग आपल्याकडे आहेत आणि त्याच्यामुळे शोधलं जातं. फॉर एक्झाम्पल, भारताचं डायबिटीजचं पॉप्युलेशन मोर दॅन 34 मिलियन आहे. 8 to 10 मिलियन पीपल मोर दॅन दॅट HIV पॉझिटिव्ह आहेत. 8 मिलियन एपिलेप्सी, ज्याला आपण फिट्स येतो, फिट्स ब्रेन प्रॉब्लेम, शॉर्ट सर्किट इन द नर्वस सिस्टम, दॅट इज कॉल्ड फिट येते, आपण खेळामध्ये फिट आली म्हणतो ते. 8 मिलियन पीपल दॅट इज हेरिडिटरी डिसीज. 5 मिलियन पीपल इज रुमॅटॉइड आर्थरायटिस, जे जॉईंटची दुखणी, गुडघे दुखतात, जॉईंट दुखतात, हे जे प्रॉब्लेम आहेत, 5 मिलियन पीपल. 3 मिलियन कॅन्सर पेशंट, दॅट इज इन्क्रीजिंग. मोर दॅन 2 मिलियन कार्डियक, हार्ट रिलेटेड आहे एव्हरी इयर. 1.5 मिलियन पेशंट्स ऑफ अल्झायमर, हा आणखी आपल्याला मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे. अल्झायमर म्हणजे तो एक हेरिडिटरी डिसीज आहे की आफ्टर 40s or 50s you become forgetful. You become forgetful. And that is not the senile dementia. Senile dementia is age-related forgetfulness. This is nervous degeneration. आणि यामध्ये तुम्ही विसरायला लागता गोष्टी खूप. आणि आता आपल्याला दिसायला लागलं की 40 लोक सुद्धा खूप गोष्टी विसरायला लागले. 60-70 नंतर असतंच. After 60s we are accepting, but when it is in the early young period, then that is alarming, and that thing is happening. And there can be a number of reasons. Most important reason is your habits, use of digitalization, use of computers, use of mobiles, and all these digitalized system, they are causing your brain, minimum use of your brain. You don't read, you don't keep things in mind. स्मरण शक्ती कमी आपली होत चाललेली आहे. आपण ते लक्षात ठेवायचा प्रयत्नच करत नाही. प्रत्येक गोष्ट आपल्याला मोबाईलमध्ये मिळते आणि त्याच्यामुळे जे प्रॉब्लेम होत चालले आहेत, हेल्थ प्रॉब्लेम होत चालले आहेत, त्याच्यावर वर्क करून तो एक इम्पॉर्टंट टॉपिक आहे रिसर्चचा. त्याच्यावर कुठल्याही फील्डमधला माणूस काम करू शकतो. तुम्ही जर तुमच्या हॅबिट शोधायला काढा, आपल्या गावातले एक 10 माणसं शोधून काढा की ज्यांना हा प्रॉब्लेम सुरुवात झाले 40-50 मध्ये की विसरभोळेपणा यायला लागला, तर त्यांच्या हॅबिट्स काय बघा. जेवणाच्या हॅबिट्स काय आहेत, खाण्याच्या हॅबिट्स काय आहेत, कम्प्युटर वापरतात का, यंग आहेत का, कुठल्या एजमध्ये आहेत, ते सगळं काढा. तुम्हाला एक डाटा मिळेल आणि त्याच्यावर तुम्ही काम करू शकता. त्यांना अशा प्रकारचं हे काम करून तुम्ही त्याच्यावर रिसर्च पेपर पब्लिश करू शकता. मग त्याला सायन्सचाच माणूस पाहिजे असं नाही, आर्ट्स कॉमर्स कुठलाही अगदी ले मॅन सुद्धा करू शकतो. फक्त तुमचं ऑब्झर्वेशन पाहिजे. If you observe these people very carefully and record the habits, you can get it. So human being population and these diseases, they are tremendous. 15% of population is hypertensive. Blood pressure, 15% population. त्याची आणखीन आपल्याला कदाचित माहित असेल की आता आणखीन नवीनच गोष्टी आलेल्या आहेत की जे शुगर, डायबिटीज जे आपण म्हणत होतो की 80 to 120 या रेंजमध्ये तुमची ब्लड शुगर लेवल असली पाहिजे फास्टिंग, आणि तुमची जेवणानंतरची शुगर काहीतरी 140-150च्या आसपास असली पाहिजे. आता असे काही रिपोर्ट झालेले आहेत की हे चुकीचे रिपोर्ट दिलेले आहेत. ज्यावेळी सुरुवातीला ही शुगर लेवल काढली, 5,000 लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि त्याच्यावर त्यांनी काढली किती शुगर लेवल नॉर्मल लोकांची असायला पाहिजे, ती त्याच वेळी 150च्या पुढे होती, 150 ते 160. आणि जेवणानंतर किती असायला पाहिजे नॉर्मल माणसाची, तेव्हा ते 250च्या आसपास होती. मग ही एकदम 80 ते 120 कुठे आणली, तर असं सांगतात, त्यावर आर्टिकल आली मोठी की इंडस्ट्रीने केलं ते काम. ज्या लोकांनी डायबिटीजची औषधं तयार केली त्यांची औषधं घेणार कोण? जर डॉक्टरने सांगितले की तुम्हाला डायबिटीज झालाय तर तो पेशंट घेणार. मग डॉक्टर्स अँड रिसर्च लोकांना रिसर्च करायला लावलं आणि त्यांनी पेपर पब्लिश केले की 80 ते 120 पाहिजे. आणि मग ते डॉक्टरांनी ते फॉलो करून सगळ्या लोकांना, कोट्यावधी लोकांना डायबिटीजच्या अरेनामध्ये आणलं, डायबिटीज नसताना सुद्धा. कारण 5,000 लोकांवर जर तुम्ही ट्रायल केली असेल तर 5,000 लोकांची ट्रायल 900 कोटी लोकांना कशी उपयोगी पडेल? व्यक्ती तितके प्रकृती. त्यामुळं आपण सुद्धा कित्येक लोक समाजात पाहतो की त्यांची शुगर ही नॉर्मली 200च्या आसपास असते, तरी ते लोक नॉर्मल आहेत. डॉक्टर म्हणतात की हे चुकीचं आहे, मग ते जास्त शुगर असेल मग तुमच्या सगळ्या एकामागे एक ऑर्गन तुमची बाद होत जातील. सगळं काही जरी असलं तरी आपण इतके पाहतो की अगदी 90 वर्षापर्यंत लोक आहेत.
शुगर त्यांची 200च्या आसपास आहे की त्यापेक्षा जास्त असेल तरी ते नॉर्मल आहेत. इथं प्रश्नचिन्ह आहे की यू हॅव टू गो फॉर प्रॉपर रिसर्च, आणि हा सर्वसामान्य माणूस सुद्धा करू शकतो, आपणही करू शकतो त्यामध्ये रिसर्च. हा दुसरा पॉइंट आहे. एक तर ह्युमन पॉप्युलेशन भरपूर आहे, एक्सक्यूज मी, ह्युमन पॉप्युलेशन इज ह्यूज. आपण तो बेनिफिट आहे. सगळ्या प्रकारचे रोग आहेत म्हणून ते आपल्या इंडियाला सिलेक्ट करतात. आणि त्याच्या पुढचं की इंडियाचं जे स्टँडर्ड ऑफ केअर चांगलं आहे. आपल्या देशामध्ये जे लोक आहेत त्यांचं स्टँडर्ड कुठं पाहिलं जातं? मेनी पीपल दे स्पीक इंग्लिश. इंग्लिश स्पीकिंग पॉप्युलेशन आपल्याकडे ह्यूज आहे. कित्येक कोटी लोक इंग्लिश बोलतात आपल्याला. आता चायना जर तुम्ही पाहिलं, आपलं इतकंच पॉप्युलेशन साधारणतः आहे, तर चायनामध्ये इंग्लिश बोललं जात नाही. त्यामुळे चायना इज नॉट प्रिफर्ड, इंडिया इज प्रिफर्ड. मेजॉरिटी ऑफ दी कंट्रीज, डेव्हलप कंट्रीज, दे यूज English as a language of communication, and that is there in India. So the Indians are selected. Doctors which are there, they use English in India. Doctors, they know English very well. Many Indian people, they have good English speaking capacity, good understanding is there. Then, if you talk about the doctors, the number of doctors, population of doctors is huge. Number of doctors per year, medical graduates, more than 20 to 30,000 doctors are produced per year. More than 200, nowadays more than 300 big doctor hospitals are there. Common small hospitals, if you are there, n number of 14,000, 15,000 hospitals are with more than 8 lakh total beds are there. Means total expertise in terms of doctors, nurses, as well as the facilities which are there, they are of standard, world class, and that is another reason why India is for the research. Now that was in the medical field. Another research is coming up. Research in the agriculture sector and in the veterinary, that is called transgenic plants and animals. आता आपल्याला माहित आहे, तुम्ही ऐकलं असेल, बीटी ब्रिंजल जेनेटिक इंजिनिअरिंग वापरून नवीन प्लांट व्हरायटीज तयार करायच्या, अॅनिमल व्हरायटीज तयार करायच्या, त्या आता मार्केटमध्ये यायला लागले. आणि त्यामध्ये नॅचरल प्लांट्स आहेत. नॅचरल प्लांट जे आपले आहेत त्याचा आपल्याला उपयोग कसा करतो आपण? फूड आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे, औषध आहे, त्यासाठी आपण शेल्टरसाठी वापरतो. अॅनिमल्स आहेत, कॅटल, शीप, गोट, पीक, फूड, प्रोटीन, फायबर, लेदर, मिल्क, यासाठी आपण हे नॅचरल पॉप्युलेशन वापरतो. बट नाव लिमिटेशन इज देयर. Population of human beings is increased, more than 900 crores it has come. So the population of animals and plants in that proportion or productivity is less. So scientists, they have found now that if we modify plants, if we modify animals by using genetic engineering techniques, animals will start giving more milk. Animals will be big in size. They will give more meat. They will give more leather, or they will give more protein. They will give more food. In case of plants also, you will get the varieties which will require less water. They will produce more product. They will grow even in the less amount of fertilizer, and like that. So and they will have nutritionally rich profile of the product. So in this way, different ideas are there, and in every field you have the opportunity to work, and that can be done in this plant tissue culture, animal tissue culture, and engineering. These are reasons I told. In the future, this problem will be there. Now at present, in India, we know we are self-sufficient in the food grain production. But in future, this will not be enough, because our population is increasing. Our population is, after 10 years, will cross 150 crore, will cross in 10 to 15 years. So in this way, population grows. Our land is not growing. Land is same, and then we will face the problems. And at that time, we will have to think 100 times to go for this technology. Although in the old world, people, they are producing these products, they don't use. In America, genetically modified crops, they are there. GM foods are there, but they don't use for themselves. They sell it out to the rest world, third world. Why? They know that with these foods there can be any problem. American people, they have objections on that. But in country like our country, who will take the objection? Who will take the objection? If you are getting food in low cost and even free, nobody will take objection.
बेस्ट एक्झाम्पल आय टेल यू, बीटी ब्रिंजल म्हणजे वांगाची एक नवीन व्हरायटी आलेली आहे जी जेनेटिक इंजिनिअरिंग तयार केलेली आहे. प्रोडक्शन भरपूर येतं, रोगराई तयार होत नाही, काही ते आहे सगळं. आपल्या देशात आली तर वेन जेनेटिक इंजिनिअरिंग टेक्निक इज डेव्हलप्ड, they prepared a guideline that every country must follow this guideline, and then you should go for genetic engineering research, and then you should show produce the product. But in our country, you're surprised, there are two ministries, agriculture ministry is there and environmental ministry is there. It is responsible of these two ministries to control genetic engineering experiments. And genetic engineering experiments will get the newer and newer product. That is a bright working coin, bright side. फायदेशीर बाजू आहे, जमेची बाजू आहे. But if you see the dark side, त्याला dark side आहे. For example, I'll give example, best example, funny example, that production of ethyl alcohol using Escherichia coli. आपण आता प्रोडक्शन ऑफ इथिल अल्कोहोल जे करतो शुगर इंडस्ट्रीमध्ये, डिस्टिलरी तयार करतात ते सॅकॅरोमायसिस सेरेविया नावाच्या ईस्ट पासून करतात. पण ती ईस्ट जी आहे ते अल्कोहोल कमी प्रमाणात तयार करते, 6 to 7%. 7% अल्कोहोल तयार झालं की ती ईस्ट मरून जाते, तीच इनिबिट होते. बट इफ यू डेव्हलप अ बॅक्टेरियम विच विल प्रोड्यूस 10% अल्कोहोल, ईस्ट मधला तो जीन बॅक्टेरियामध्ये टाकायचा इशरच्या कोलामध्ये अँड डेव्हलप इट. If you produce a 10%, 4% increase is huge increase in the alcohol production. आपल्या ज्या अल्कोहोलच्या रिक्वायरमेंट्स आहेत, नॉट फॉर ड्रिंकिंग, द अल्कोहोल ॲज अ फ्युअल अँड अदर इंडस्ट्रियल रिक्वायरमेंट्स आपल्या फुलफिल येतील. पण यातला तोटा माहिती आहे, दिस इज अ ब्राईट साईड ह्या रिसर्चमधली. पण त्याची डार्क साईड काय आहे? डार्क साईड आहे की हा जो ऑर्गॅनिझम जंतू आहे, इश्चरच्या कोला, आपल्या पोटातला जंतू आहे. आपल्या पोटामध्ये 10⁻13 E-coli सेल्स असतात. 10⁻13 यू कॅन इमॅजिन. त्याचा तो जंतू कॉमन असल्यावर तो वापरतात या रिसर्चला. मग समजा तो तुम्ही अल्कोहोल प्रोड्युसिंग इश्चरच्या कोला जंतू तयार केला आणि इंडस्ट्रीला वापरला, अल्कोहोल भरपूर तयार व्हायला लागलं. पण तो जंतू चुकून माकून जर माणसाच्या सानिध्यात आला, शिरला माणसाच्या पोटात, आणि वेन इट स्टार्टेड प्रोडक्शन ऑफ इथिल अल्कोहोल इन युअर स्टमक, पीपल विल बी व्हेरी हॅपी. विदाउट ड्रिंकिंग they will get the benefit of getting that kind of feeling. They will go in 4th dimension. But this happiness will not remain more than few hours, because those organisms, once they establish in your stomach, they will start production of ethyl alcohol constantly. And when excess ethyl alcohol is produced in your body and goes to liver cirrhosis, it will cause the liver toxicity, hepatotoxicity, shock and death. Within short period of time, population will be killed. Human population, which will be coming in contact with that kind of organism, whole population will be killed. Not only human population, animals also. This is a side effect. Means when you are doing, why I have given this example, in our country, look at where we are. British brinjal came in market and our government was not knowing how it came in market. Means from foreign country it has come to our country, and in our country some industries they produced and it is in market, and those two environment ministry and agriculture ministry who are control agencies, they don't know. If this is happening, this is one example, BT brinjal I have given. Second example I have given of ethyl alcohol producing organism. If such organism they are produced, another example is that insulin producing organism. I told you that insulin gene is put into Escherichia coli cell. And insulin is produced now, it is in market. But that organism comes in contact with a human being, what will happen? That will enter in your human body. In the intestine, if it is established, it will start production of insulin in large quantities. How much insulin is required for our body? In the adult person, 1 milligram per day it is required. But in body, once that organ starts production of insulin, it will start production of not only 1 milligram. It will be in terms of grams and kilograms. Then what will happen? If excess insulin is there in body, slight increase in the dose of insulin is there, what will happen? Sugar level will come down. Hypoglycemia, shock and death. If such organ enters in the human intestine, if such organ is produced, then what will happen?
population will be wiped out from this planet. So that are the dark sides, and we should be very careful as Indian workers that such things should not happen in our country. We should compel government to find out how without permission these things are happening. So that is very important. Transgenosis means production of plants and animals by genetic engineering and plant tissue culture. Now farmers are very clever. They are using this technique, plant tissue culture. There are many laboratories, many nurseries they are there. They produce different plants. Say, for example, nowadays different nurseries and laboratories are there. You can get the different saplings of sugarcane, different saplings of even banana, different fruits or gerbera, flowers. So they are available and good quality. As long as you are working in the framework of guidelines, no problem is there. But if guidelines are violated, what will happen? Your own wild type varieties, जी तुमच्याकडची शेतामध्ये वापरत येणारी बीज आहेत, बिया आहेत, ज्या आपल्या वडिलोपार्जित आलेल्या आहेत, त्या नामशेष होतील आणि त्याची जागा हे सगळे येतील आणि नंतर अशी परिस्थिती निर्माण होईल की यातून काहीही निघणार नाही. आणि यामध्ये अगेन डर्टीनेस इज इंट्रोड्युस्ड, की काही काळानंतर तुम्ही ह्या जेनेटिक इंजिनिअरिंगच्या ज्या बिया वापरता त्या वर्क करणार नाही. अशी परिस्थिती निर्माण होईल की तुमच्याकडच्या बिया स्वतःच्या होत्या त्याही गेल्या धान्याच्या आणि हेही वर्क करत नाही. मग प्रत्येक वेळी तुम्हाला काय करावं लागेल? अशा देशांच्यावर अवलंबून राहावं लागेल. ते प्रत्येक वर्षी दरवर्षी तुम्हाला ते विकत देणार, दरवर्षी तुम्हाला विकत घ्यायला आणि ते सांगतील त्या कॉस्ट. अशा वेळी ऍट दिस टाइम फार्मर्स अँड दोज कन्सर्न पीपल दे शुड बी ट्रेन. आणि अतिशय सोपे टेक्निक्स आहेत, ते जर ट्रेनिंग त्यांना दिलं तर हे आपल्याला एक वरदान ठरणार आहे. प्लांट टिश्यू कल्चर, तसंच ॲनिमल टिश्यू कल्चर सुद्धा जे सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल्स स्पेशली आपण करतो, मिल्किंग ॲनिमल्स आहेत किंवा मीट इंडस्ट्रीचे ॲनिमल्स आहेत, हे जर तयार करायचे असतील विथ गुड क्वालिटी तर आपण हा प्रॉब्लेम हा रिसर्च समजावून घेतला पाहिजे. आणि हा कोणीही करू शकतो, त्याला सायन्सचा माणूस पाहिजे असंच नाही. आर्ट्स कॉमर्स सायन्सचा तुम्ही टेक्निक शिकून घ्या. त्यासाठी तुम्हाला एक उत्तम उदाहरण देतो आणखी, की कसं तुम्ही असं पूर्वी लोक सांगायचे की तुम्ही त्यातलं शिकला आहे का, मग तुमचं ग्रॅज्युएशन झालंय का, मग तुम्हाला त्यातलं येतं का, काही गरज नाही. एक एक्झाम्पल सांगतो. आता ज्या अल्कोहोल इंडस्ट्रीज आहेत, डिस्टिलरीज, त्या अल्कोहोल तयार करतात. त्याचे फर्मेंटेशनचे टँक असतात. त्या टँकमध्ये ते मोलॅसेस म्हणजे मळी म्हणतात, त्यात पाणी घालून ते मळी टाकतात आणि त्यामध्ये ईस्ट टाकून देतात आणि ते संपूर्ण जे ओपन टू अॅटमॉस्फिअर असतं. मग त्या ईस्टमध्ये बाकीच्या अॅटमॉस्फिअरमध्ये खूप बॅक्टेरिया पडतात त्यामध्ये, आणि त्या बॅक्टेरिया त्यातलं जवळ 30 ते 40% साखर खातात आणि तेवढं अल्कोहोल कमी तयार होतं. मग जेव्हा त्या इंडस्ट्रीने सांगण्यात आलं की तुम्ही काळजी घ्या, तिथं फक्त ईस्टच ग्रो व्हायला पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला अल्कोहोल जास्त मिळेल. हे बाकीचे बॅक्टेरिया आणि इतर जंतू जे खातात तुमचं आणि ते तुमचं वेस्ट जातं. ते सांगतात आम्हाला गरज नाही, ट्रेन मायक्रोबायोलॉजिस्ट किंवा ट्रेनची गरज नाही. आम्ही आमच्याकडच्या केमिस्ट्रीच्या माणसाला किंवा साध्या लेपर शेतकऱ्याला तुम्हाला सुद्धा शिकवतो की ईस्ट आहे ना, हे जे 20,000 लिटरचा टँक आहे त्यामध्ये हे 2 पोती ईस्ट टाकून दे, बस आमचं काम झालं. उद्या तुमचा मायक्रोबायोलॉजिस्ट जर अपॉइंट केला तर तो म्हणणार मला 25,000 आणि 50,000 रुपये सॅलरी द्या, आमचं 5,000च काम होतं. ही जी टेंडन्सी आपल्याकडे आहे ही बदलायला पाहिजे. तुम्ही आपल्या माणसाला जरूर ट्रेनिंग द्या, पण ते कुठल्यासाठी वापरतायत. जर आपला लॉस होत असेल तर ते देऊ नका. ते देताना सुद्धा टेक्निक असं डेव्हलप करा की फार्मरचा मुलगा असेल की आपला अगदी लेमॅन असेल, शिकला नसेल कोणी, त्यालाही जर तिथं वापरायचं असेल तर असं तुम्ही पद्धतीने वापरा की तुमचं जे लॉसेस होतात ते अवॉइड करायला पाहिजे. एखादा मायक्रोबायोलॉजिस्ट, एखादा ट्रेन पर्सन तिथं वापरा, किंवा तुम्ही वर्कशॉप्स घ्या, बाहेरच्या ट्रेन माणसाला बोलवा, त्याच्याकडून ट्रेनिंग घेऊन अशा पद्धतीने केलं पाहिजे. तर आपला लॉसही होणार नाही. आपले सगळे जे काही शिकलेले, कमी शिकलेली मुलं असतील, स्त्रिया असतील, त्यांनाही जॉब मिळतील आणि त्याचबरोबर आपले लॉसेसही होणार नाही. आणि त्यासाठी हे टेक्निक सगळ्यांना शिकवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यासाठी एक्सपर्टाईज जो लागतो की जे त्याला ते वेगवेगळ्या प्रकारचे मीडिया लागतात किंवा तर ते आपल्याला रेडीमेड मिळू शकतात बाहेर. त्या मीडिया आणायच्या आणि ते जंतू जे असतात ते आपल्याला बाहेर मिळतात. फक्त ते कसं ग्रो करायचं आणि वापरायचं हे जर आपल्या लोकांना ट्रेनिंग दिलं तर आपले ते ऑटोमॅटिकली दे विल गेट स्किल्ड पीपल. आणि जरी एखादी डिग्री नसली तरी स्किल्ड पीपल दे आर फार बेटर इन देअर वर्क बिकॉज दे आर devoted people. They know I will get my job, I can maintain my job if I work properly. So this is very, very important. Then in the transgenosis, plants, animals, the science is called transgenosis, plant tissue culture, genetic transformation, as I told,
plant and animals. These are the people who worked. They are called fathers of genetic engineering, fathers of plant tissue culture, fathers of animal tissue. यांनीच ती टेक्निक्स पहिल्यांदा शोधून काढली. कारण त्यांच्या देशामध्ये गरज होती अन्नाची आणि त्यासाठी त्यांची गरज होती. आपल्या देशामध्ये आता पण वी आर हॅव्हिंग द फूड एक्सेस, बट वी हॅव टू थिंक ऑफ फ्युचर. Our future generation should get enough food, and for that purpose, we should be one step ahead than the developed world. As and when we require new technology, we should be able to use that technology. And these are the mentors, the scientists, where our kids, our people, they should know such kind of people, how they developed it. Because they were common people, but they kept their mind stable and looked at nature with open eyes. These are the others. This is our Indian scientist, Maheshwari, plant tissue culture expert. So such people, they should be developed in our country. They are the idols for our young generation. This is a plant tissue culture. In this plant tissue culture, these are the applications. Applications in the plant tissue culture. All these, in these fields, so many things you can do in plant tissue culture. And that is possible. Every person can do. You can develop skill, you can develop expertise from expert people. See, in this way, in the test tubes or in the bottles, plants are grown. From small piece of the plant, they are grown and then they are taken out and then you can go for plantation. That is called hardening process. So all these are examples. And so many things are there. The plants which are at the verge of extinction. ज्या प्लांट्स आपण म्हणतो की आता त्या प्लांट्स नामशेष व्हायच्या वेळेला आलेली आहे, अॅनिमल्सवर नामशेष व्हायच्या वेळेला आलेली आहे. अशा वेळी त्या प्लांट्स आणि अॅनिमल्सला वाचवायचं असेल आणि त्याचं पुढे डेव्हलपमेंट करायचे असेल तर हे टेक्निक वापरण्याशिवाय पर्याय नाही. अँड फॉर दॅट पर्पज आपण आपल्या सगळ्याच मुलांना, स्त्रिया असतील, मुलं असतील, सगळेच पुरुष, मेल्स अँड फिमेल्स, दे शुड बी गिव्हन ट्रेनिंग. आपल्याला हे घरच्या घरी करता येऊ शकतात, कित्येक गोष्टी घरच्या घरी करता येऊ शकतात. आणि हे जर आपण ट्रेनिंग दिलं, ज्यामध्ये आपण आता नवीन हे जे नवीन कन्सेप्ट आपण म्हणतो जे ऑर्गॅनिक फार्मिंग अँड सस्टेनेबल ॲग्रिकल्चर, त्यासाठी आपल्या गव्हर्नमेंटनं बायो इनपुट्स इन इंडिया म्हणून नवीन एक स्कीम चालू केली. कदाचित आपल्याला बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल. आपलं जे 23-24 बजेट जे झालं त्यामध्ये त्यांनी बायो इनपुट सेंटर चालू करायची भारतामध्ये 10,000, आणि ती सेंटर्स त्याला फंडिंग गव्हर्नमेंट देणार आणि त्या फंडिंग ती सेंटर्स मग तिथं रिसर्च सायंटिस्ट काम करतील आणि इव्हन आपले पीपल दे विल वर्क आणि ते फार्मर्सला हेल्प करतील की हाऊ टू गो फॉर सस्टेनेबल ॲग्रिकल्चर. आणि अशा पद्धतीने ही टेक्निक आपण सगळी आत्मसात केली पाहिजे, त्याच्यावर रिसर्च केला पाहिजे. ते जेनेटिक इंजिनिअरिंग केलेलं प्लॅन्ट बघा, आता हे टेस्ट्यूबमध्ये हीच प्लॅन्ट टेस्ट्यूबमध्ये वाढवलेली आहे बघा. बारीक तुकडा टाकला सगळी प्लॅन्ट तयार झाली. असे तुम्ही लाखो छोट्या छोट्या प्लॅन्ट तयार करू शकता. तुमच्या 25x25 ह्याच्यामध्ये तुम्ही हजारो प्लॅन्ट तयार करू शकता. तुमचं जर शेड असेल तर त्यामध्ये, आणि व्यवस्थित टेक्निक वापरत राहा. या प्लॅन्ट तुम्ही हे त्यात ते काढून ते बाहेर जमीन तुम्ही लावलं की ते तिथं जमिनीमध्ये ते ग्रो होतं, ते त्याला हार्डनिंग प्रोसेस होतं. अशामध्ये ती जर व्यवस्थित जर आपण केलं, अतिशय खेडोपाडी सुद्धा आता लोक करू लागलेले आहेत. In the villages also, many trained people they are there, untrained people they are there. They are going for nurseries as well as use of this technique, tissue culture, and especially tissue culture technique they are using. For genetic engineering technique, of course, specialized technology and expertise are required. But genetically engineered plants you can bring to your laboratory and you can develop by plant tissue culture. These are the examples. Another thing is there, seeds. आर्टिफिशियल सीड्स. आपण जे सीड्स बघतो, ज्वारीचं बी असेल, बाजरीचं बी असेल, इतर कुठलं असेल, शेंगदाणा, सगळ्या प्रकारची बीज असतात. पण त्याला काही वेळा बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की आपण नाही ठेवलं व्यवस्थित तर कीड लागते किंवा चांगलं सीड नाही किंवा ते पेरल्यानंतर उगवत नाही. दे आर सो मेनी प्रॉब्लेम्स विथ द फार्मर्स विथ द सीड्स. सायंटिस्ट दे हॅव प्रिपेअर्ड द आर्टिफिशियल सीड. हे जे जिलेटिन कोटिंग केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्याला काही अशा औषधाच्या गोळ्या मिळतात, त्याला जिलेटिन कोटिंग असतं. कॉड लिव्हर ऑइलच्या गोळ्या मिळतात, त्या गोळ्या ज्या असतात त्याला, किंवा D3 विटॅमिनच्या गोळ्या मिळतात, त्याला वरनं कोटिंग असतं जिलेटिनचं. असंच अशा गोळ्या मिळतात, मऊ ट्रान्सपरंट गोळ्या असतात. तशा त्या गोळ्यासारखं करून त्यामध्ये त्या प्लॅन्टचं तुकडा प्लॅन्टचा घालायचा त्यामध्ये, आणि त्याच्याकडेनं जिलेटिनचं कोटिंग तयार केलं की ते उचलून जर तुम्ही त्या
लॅबोरेटरीच्या ह्याच्यात मी जातो जसं या टेस्टमध्ये दाखवलं यामध्ये टाकलं की त्याच्यापासून ती प्लॅन्ट तयार होते आणि मग ते तुम्ही शेतीला पुढे वापरू शकता. तर अशा प्रकारचे सीड्स तयार करून त्या बॉटलमध्ये किंवा प्रॉपर प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवता त्या या वर्षानुवर्ष व्यवस्थित राहू शकतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. आपल्या घरच्या सीड्स जे असतात नॅचरल सीड्स आहेत ते फार काळ राहू शकत नाही, तर त्याच्यावर उपचार म्हणून हे करू शकतो. पण यामध्ये फक्त काळजी एवढीच घ्यायला लागते की प्रॉपर त्यामध्ये ते त्या वनस्पतीचा तुकडा यायला पाहिजे. चुकीचं काही आलं तर वेगळंच त्यामध्ये काहीतरी ग्रो होऊ शकतं. पण हे उत्तम रिसर्च आपल्याला करता येतो. हे पहा, तो जो तुकडा आहे तो तुकडा किंवा ती मी आता जी आर्टिफिशियल सीड्स आहे ती जर अशी त्या टेस्ट्यूबमध्ये ठेवली तर सुरुवातीला असा पद्धतीने त्याची वाढ येते, असा डिसऑर्गनाइज स्ट्रक्चर, त्याला काही शेप नाही काही नाही. आणि मग त्याला म्हणतात कॅलस. त्याचा तुकडा काढायचा आहे, तो टेस्ट्यूबमध्ये टाकला आणि त्याला काही खाद्यपदार्थ पुरवावे लागतात, त्याला हार्मोन म्हणतात. आपले शेतकरी आता अतिशय हुशार आहेत, जिब्रेलिन किंवा ते इंडल असले ते स्प्रे करतात का नाही, फळाची वाढ जावं, ताबडतोब वाढ व्हावी किंवा हे व्हावं तशा पद्धतीची हार्मोन्स त्यामध्ये टाकली की त्या तुकड्यापासून प्लॅन्ट तयार होते. जसे मी आता ही दाखवली प्लॅन्ट, अशी प्लॅन्ट तयार. या हे जे खाद्य ठेवले खाली त्या खाद्यामध्ये तुम्ही जे ते टाकलं तर तयार होतं. हे जे मेडिसिनल प्लांट्स आहेत सगळे आपले, आता हे जर तुम्ही चित्र बघितलं त्या चित्रामध्ये हे जे सगळे मसाल्याचे पदार्थ हे दिसत आहेत हे आपल्याला मेंटेन केलं पाहिजे. आता हे नामशेष व्हायच्या वेळ आलेली आहे तर ते होता कामा नाही, कारण या निसर्गानं कोट्यावधी वर्षाच्या इव्होल्युशनमध्ये निसर्गाने आपल्याला दिलेली देणगी आहे. आणि ही जर नामशेष झाली ना तर पुढं परत अशा पद्धतीने निर्माण व्हायला कित्येक कोट्यावधी वर्ष लागतील. आणि ते आवड आपल्या पुढच्या जनरेशनसाठी ही काळजी करायला पाहिजे आणि त्या दृष्टीने ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. हे एक सायन्स आहे प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिक म्हणजे काय तर जंतू खायचे, eat the microorganisms and they will maintain health of your intestinal tract. त्या सायन्सला म्हणायचं प्रोबायोटिक सायन्स आणि त्याला त्या जंतूंना म्हणायचं प्रोबायोटिक मायक्रोऑर्गॅनिझम. आता आपल्याला प्रश्न पडतो हे काय नवीन आहे का आपल्याला? नाही, हजारो वर्षापासून आपण दही खातोय, दह्यात जंतू आहेत. दही इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ प्रोबायोटिक. त्यामध्ये लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया आहेत. आपण बटर खातो, चीज खातो, इतक्या गोष्टी आपण खातो फर्मेंटेड, त्यामध्ये त्या बॅक्टेरिया असतात लॅक्टिक ऍसिड बॅक्टेरिया, त्याला आपण प्रोबायोटिक बॅक्टेरिया म्हणतात. तर ते शोधून काढलं त्या सायंटिस्टने, इली मेचनिकॉफ, द नोबेल प्राइज विनर. त्यानं काय केलं ते सांगणं अत्यंत गरजेचं आहे. कसं कोणीही रिसर्च करू शकतं त्याचं एक्झाम्पल आहे. आणि रिसर्च कशा पद्धतीने त्याला देर इज नो मेथॉलॉजी फॉर रिसर्च. तुम्ही ज्या पद्धतीने कराल तर रिसर्च त्यातनं आउटकम यायला पाहिजे. दॅट इज करेक्ट. हा शास्त्रज्ञ बल्गेरियामध्ये काम करत होता. ही वॉज वर्किंग इन बल्गेरिया आणि फाउंड दॅट बल्गेरियन पीपल दे हॅड लाईफ स्पॅन ऑफ मोर दॅन 100 years. Common man, more than 100, 120, 130, 140 years. He was surprised why such a long lifespan is there. Then he decided to take a project and study with his students. And they found that their habit of these people, they used to eat almost 1 kg of fermented milk product daily. And then those people who were not eating, they found that their lifespan was comparatively low. But those who were eating fermented milk product, usually more than 100. Then he proposed the theory called theory of longevity of life. Increase fermented food products, fermented milk products, more and more, your lifespan will be increased. दह्याचे पदार्थ खा, आंबवलेले दुधाचे पदार्थ खा, तुमचं आयुष्य वाढेल असं त्यांनी थेरी मांडली. पण त्याचे ते कन्क्लुजन चुकीचं होतं. लॉन्जेटिव्ह ही थेरी प्रूव्ह झाली नाही, पण त्याच्यामुळे त्यांनी मांडलेल्या थेरीमुळं त्याच्यावर हजारो लोक काम करायला लागले. मग असं दिसून आलं की आयुष्य वाढत नाही तुमचं लाईफस्पॅन जे आहे, माणसाचं लाईफस्पॅन साधारणतः सायंटिफिकली 140-150, सगळं जर आलबेला असेल, हेल्दी असेल तर 140-150 पर्यंत जाऊ शकता. हे तुमचं नॉर्मल लाईफस्पॅन. तर या फर्मेंटेड मिल्क प्रोडक्ट्स कॅन गो ऑर टेक युअर लाईफस्पॅन टू नॉर्मल 140-150, त्याच्यापेक्षा वाढत नाही. मग त्याची थिरी जी यांनी मांडलेली आहे ती थिरी अशी की आपण सारखं जे प्रोटीन्स खातो आपण आपल्या डाएटमध्ये, वी ईट मोर अँड मोर प्रोटीन्स अँड दीज प्रोटीन्स आर रिस्पॉन्सिबल टू रिड्यूस युअर लाईफ स्पॅन. You eat proteins and that proteins in your stomach, there are microorganisms under anaerobic condition, they go for anaerobic putrefaction, anaerobic decomposition, they call putrefaction.
and that causes production of toxic compounds, and these toxic compounds, they are daily absorbed in your stomach, and that causes the slow poisoning and reduces your lifespan. He told that when you eat fermented dairy products like butter, curd, and this thing, fermented dairy products, these lactic acid bacteria which are present in the curd or fermented dairy products, they inhibit protein decomposing bacteria, and no toxic compounds are produced. So automatically the poisoning reduces, toxicity reduces, no toxicity is there, and it helps to reach to the normal lifespan. And this is that theory. And since then, they have used the word probiotics. For us, it is not new science, but we were not knowing science then. So now say yes to the probiotics and say no to the antibiotics. Antibiotic खायचं कमी करा आणि प्रोबायोटिक्स भरपूर खा. अँटीबायोटिक्स केव्हा खायची असतात? ज्यावेळी कुठलाही आजार तुम्हाला आता इट इज अनटॉलरेबल. आता साधी गोष्ट सांगतो, ज्यावेळी आपलं डोकं दुखतं त्यावेळी आपण लगेच 15-20 मिनिटांमध्ये अनाल्जेसिक गोळ्या घेतो. अनासिन घे, कुठं क्रोसिन घे, कुठं कॉमिफ्लॅम घे. घ्यायचं नाही. You give 4 hours to your brain. Brain produces its own painkiller. ब्रेन पेन किलर, बॉडी तुमची पेन किलर तयार करते. तुम्ही बॉडीला वेळ दिला पाहिजे. आपण वेळ देत नाही, कारण आपण पेशन्स नाही आपल्याला. 4 तास कोणी थांबायचं, डोकं दुखतंय, लगेच आपण पेन किलर. बट साईड इफेक्ट इज दॅट, असं जर तुम्ही सारखं घेऊ लागलात पेन किलर, युअर ब्रेन, युअर बॉडी फॉरगेट्स टू प्रोड्यूस नॅचरल पेन किलर. इज द रूल ऑफ नेचर. मदर नेचर इज बेस्ट इकॉनॉमिस्ट. कारण कुठलंही वेस्टेज नाही नेचरमध्ये, निसर्गाच्या नियमामध्ये कुठेही वेस्टेज नाही. तुम्ही जर बाहेरून जर पेन किलर घ्यायला लागला तर तुमची बॉडी स्वतःच पेन किलर तयार करून वेस्टेज कशाला करेल? एनर्जीचं करणार नाही. दिस इज अ रूल. सो फॉरगेट टू यूज अँटीबायोटिक, यूज प्रोबायोटिक्स. नेक्स्ट रिसर्च, नॅनो टेक्नॉलॉजी. एव्हरीवेअर वी रीड that we prepare metal nanoparticles. Nanoparticle means its size is 10⁻⁻10 angstrom unit size. एका मीटरचे जर 10⁻10 पार्टिकल्स केले तर त्याचा जो साईज होईल त्याला म्हणजे नॅनो पार्टिकल्स. आणि तेवढ्या साईजचे जर मेटल पार्टिकल्स असतील तर दे हॅव गॉट ट्रिमेंडस मेडिकल प्रॉपर्टीज. सगळ्या फील्डमध्ये त्याला प्रॉपर्टीज आहेत. आता तुम्हाला माहित असेल आपल्याला हे सायन्स नवीन नाही आहे, पुन्हा इट इज नॉट न्यू, पण आपण त्यावर रिसर्च केलेला नाहीये. फॉर एक्झाम्पल आयुर्वेदामध्ये वापरलं जातं, कॉपर आयुर्वेदामध्ये वापरलं जातं, गोल्ड आयुर्वेद, सिल्वर वापरलं जातं. आपल्याकडे पूर्वांपार जे दागिने वापरले जातात, कशासाठी वापरले असतात? हेवी मेटलचे दागिने असतात, सिल्वर अँड गोल्ड मेनली, कॉपर कधी कधी. त्याचं कारणच आहे, आपण दागिने वापरले की आपल्या शरीरामध्ये त्या दागिन्यातले नॅनो पार्टिकल्स एंटर होतात. आपल्या शरीराचा घाम जो असतो त्या घामामुळे ते नॅनो पार्टिकल तयार होऊन दे एंटर इन अवर बॉडी, दे हेल्प, दे आर युजफुल इन दॅट ऑलिगो क्वांटिटी. आणि त्यासाठी आपले पूर्वज वापरत असत. साधी गोष्ट, आयुर्वेदामध्ये मर्क्युरी वापरला तो पारा, पण तो पारा डायरेक्ट वापरला नाही. तो डायरेक्ट पारा जर वापरला तर ते औषध घेऊन माणसं मरतील. पण त्यामध्ये ते आयुर्वेदामध्ये खल्लं जातं, खलबत्त्यामध्ये बारीक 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 करत नेतात, त्याला खलायची प्रक्रिया म्हणतात. आणि अल्टिमेटली त्याचा अगदी पावडर फॉर्म मध्ये की तो साईज येतो नॅनो पार्टिकल साईज. त्यावेळी तो पारा असतो, पण पाऱ्याचे जे गुणधर्म आहेत टॉक्सिक राहत नाहीत, त्याचे मेडिसिनल पॉवर फक्त राहते. आणि त्यासाठी हे टेक्निक अत्यंत महत्वाचं आहे. हे या माणसानं शोधून काढलं, फेमॅन, फादर ऑफ नॅनो टेक्नॉलॉजी. नॅनो पार्टिकल दिस साईज, हा साईज. आता नॅनो पार्टिकल्स कशी तयार, हे उत्तम उदाहरण आहे. हे दोन ज्या बॉटल्स आहेत, येलो कलर्ड लिक्विड इज देअर, दॅट इज वन इज गोल्ड सॉल्ट, ऑरियम क्लोराईड, सेकंड इज सिल्वर सॉल्ट, सिल्वर नायट्रेट. त्या सॉल्ट मध्ये जर तुम्ही ऑर्गॅनिक मॅटर टाकली, समजा फॉर एक्झाम्पल मायक्रो ऑर्गॅनिझम टाकले, प्लांट टाकल्या, तर विदिन फ्यू सेकंड्स त्यांचा कलर बदलतो. येलो कलर विल टर्न इंटू रेडिश और ब्राउन कलर. सी दॅट रेडिश and brown color. When reddish and brown color is formed, that indicates that the particles are formed. Silver nitrate which was there, from that silver particles are formed. Gold nitrate which was there, from that gold particles are formed. And then you can separate these particles and you can use for your work purpose, or in the medicine or everywhere. In many fields it can be used. So this research is very important. Again, same thing is there. This is the size of nanoparticle. Under a microscope, when you observe this, look at round, गोल बारक्या गोळ्या दिसतात ज्वारीच्या सारख्या. They are nanoparticle, almost identical size असतो. And these particles are produced by using
these microorganisms or organic matter, or even chemically also they can be synthesized. But chemical synthesis is always costly. Quality of particles is not give good even size. सगळ्यांचा size on an average सारखा असत नाही. त्यामुळे chemical ऐवजी the biological system is best. आणि ते जे नॅनो पार्टिकल्स असतात ते जंतूंना मारतात. जसं आता मी अलेक्झांडर फ्लेमिंगची तुम्हाला ते दाखवलं की त्या पेनिसिलियममुळे ते त्याकडनं झोन आला, तसं इथं सेंटरला जे दिसतंय गोल पांढरी चकती दिसते, त्या चकतीमध्ये ते नॅनो पार्टिकल टाकले असतात, सिल्वर किंवा गोल्ड, आणि त्याकडेनं तो जंतू टाकले असतो. तुम्हाला दिसेल त्या चकतीच्या कडेनं गोल जे दाखवले, त्या गोल काळा गोल जो दिसतोय त्यामध्ये जंतू वाढलेले नाही, पण त्याच्या बाहेर तुम्हाला ते पांढरट पांढरट जे दिसतंय ते जंतू वाढलेले आहेत. पण जिथं जिथं ते नॅनो पार्टिकल आहेत त्याच्या कडेनं मात्र तुम्हाला त्या जंतूंची ग्रोथ झाली. तरी नो ग्रोथ, इट इज इनिबिटेड. दॅट इंडिकेट दॅट सिल्वर नॅनो पार्टिकल्स दे कॅन इनिबिट मायक्रो ऑर्गॅनिझम्स. सिल्वर नॅनो पार्टिकल्स कॅन बी यूज इन द मेडिसिन. आणि त्याच्यावर रिसर्च करतात. हे वॅक्सिन्स आहे. आता हे वॅक्सिन कसे तयार करतात हे मी आता डिटेलमध्ये जात नाहीये. हे DNA वॅक्सिन म्हणून नवीन टेक्निक आलेलं आहे. जे टेक्निक आता आपण RNA DNA वगैरे कोविड वॅक्सिनमध्ये वापरलेलं आहे. आणि ही वॅक्सिन मग आपल्याला इंजेक्शन दिलं जातं. ते आपले जे खाली दाखवलेलं आहे ते आपलं जे फर्टिलाइज एग ज्याला म्हणतो, त्या अंड्यामध्ये, ज्यामध्ये अंड्यामध्ये जे एम्ब्रियो असतो त्यामध्ये ते जंतू वाढवतात आणि ते वापरून मग ते त्याचं वॅक्सिन तयार केलं जातं. हे जे ज्याला अॅनिमल टिश्यू कल्चर म्हणतात त्याचं मी हे केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला दिसतील की अॅनिमल त्या सेल्समध्ये त्या अॅनिमल सेल्स सुद्धा तुम्हाला वाढवता येतात पेट्री प्लेटमध्ये, आणि त्यामध्ये तुम्ही ते इनॉक्युलेट करून त्याच्यापासून वॅक्सिन तयार करतात. हे केमिकली तयार केलं जातं. आपण केमिकल सिंथेसाइज केलं, तुम्हाला सांगितलं केमिकल ड्रग तयार करतात तसं हे केमिकल तयार करतात आणि त्याच्यापासून वॅक्सिन तयार करतात. आता तुम्ही हे पाहिला, तुम्हाला लक्षात येईल जो ॲरो दाखवला ॲरो, तो ॲरोची तिथं मोमेंट दिसते, तुम्हाला हल्ल्यासारखी दिसते. ते कारण आहे, कारण हे जे टिश्यू कल्चर केलेलं आहे ते टिश्यू कल्चर आहे हार्टच्या स्टेम सेलचं, हार्टच्या सेलचं. अँड वी नो हार्ट सेल्स हॅव टेंडन्सी टू मूव्ह. तेव्हा हे हल्ल्यासारखं दिसतंय. हे पेट्री प्लेटमध्ये करून सुद्धा तिथं तुम्हाला हे दिसू शकतं. स्टेम सेल रिसर्च. स्टेम सेल्स म्हणून एक सेल्स असतात आपल्या शरीरामध्ये की आपण वेन द fertilization takes place and when embryo is formed in the womb of uterus of the mother, ज्यावेळेला लहान एम्ब्रिओ तयार होतो, अजून त्याला हात पाय किंवा ज्याला ऑर्गॅनिझम म्हणतात ते झालेलं नसतं, डिफरन्शिएशन झालं, त्यावेळी ज्या सेल्स आपल्या शरीरात असतात त्याला स्टेम सेल्स म्हणतात. आणि त्या स्टेम सेल्स त्याच्यामध्ये एवढी ताकद असते की प्रत्येक स्टेम सेलपासून पर्टिक्युलर ऑर्गन तयार होऊ शकतं. जसं आपण वनस्पतीचा एक तुकडा घेतला आणि तो लावला तर त्या तुकड्यावर वनस्पती तयार होते, तसं स्टेम सेलची प्रॉपर्टी असते की त्याच्यापासून जास्त ह्याच्यातनं घेतलेले आहेत त्याच्यापासून आपल्याला तो ऑर्गन तयार करता येऊ शकतो. आणि तो वापरून उदाहरणार्थ सांगायचं झालं, एखाद्या माणसाला किडनीची आवश्यकता आहे, पण त्याच माणसाचं तो लहान असताना जर स्टेम सेल काढून ठेवली असती तर त्या स्टेम सेलपासून आपल्याला ते किडनी तयार करता येऊ शकते. असं एक टेक्निक आहे की वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गन आपल्याला तयार करता येऊ शकतात. आणि त्यामुळे आता जे ऑर्गनचा तुटवडा आहे, आपण म्हणतो की ऑर्गन डोनेट करा, तर हे टेक्निक आहे. आणि आता या प्रचंड रिसर्च चाललेला आहे. आणि याला साईड इफेक्ट सुद्धा असतात, कारण त्याच्यावर व्यवस्थित जर रिसर्च केला नाही तर ते साईड इफेक्ट होऊ शकतात. तर हे स्टेम सेल रिसर्च आहे, त्यामध्ये आपल्याला काम करता येणं शक्य आहे. त्या स्टेम सेल्स आहेत म्हणजे एकाच स्टेम सेलपासून कसे वेगवेगळे करता येऊ शकतं. हे एक दाखवले, एकापासून केक झाला तयार, हा दुसरा केक, तिसरा केक, वेगळे केक कसे तयार होतात. एका सेलपासून ही तांबडी पेशी तयार झाली, पांढरी पेशी तयार झाली रक्तातली, वेगवेगळ्या ऑर्गनच्या पेशी कशा तयार होऊ शकतात. हे याचा हे तत्व आहे ते स्टेम सेल्स आहे. सर, मला एक प्रश्न विचारायचा होता याबद्दलच. सॉरी टू इंटरप्ट यू. पण स्टेम सेल प्रिझर्वेशन साठी आपण काही बँक्स वगैरे आहेत का, म्हणजे प्रॅक्टिकली तसं काही? हो, वेस्टर्न वर्ल्ड बँक्स आहेत. आपल्या काही हॉस्पिटल्समध्ये, बिग हॉस्पिटल जे आहेत, आता आमचं जर कराडचं कृष्णा हॉस्पिटल जे आहे यामध्ये सेल बँक्स आहेत. सेल बँक आहे. फॉर एक्झाम्पल कॅन्सर जो होतो त्या कॅन्सरच्या सेल्स असतात, तर त्या आमच्याकडे शेकडो प्रकारच्या वेगळ्या कॅन्सरच्या सेल प्रिझर्व करून ठेवल्या आहेत. तशाच स्टेम सेल्स आपल्याला प्रिझर्व करून ठेवता येतात. बँक असते, त्याला एवढंच आहे की त्याला लिगल परमिशन लागते, इथिकल कमिटी परमिशन. हे ज्या व्यक्तीचं स्टेम सेल तुम्हाला ठेवायचे असतील त्या पुढे भविष्यकाळात वापर करायचा असेल तर त्याचा वापर करता येऊ शकतो, पण ती लिगल परमिशन त्याला घेऊन करायचं.
त्यासाठी काही मोठ्या हॉस्पिटल्समध्ये आहे आपल्याकडं, वेस्टर्न वर्ल्डमध्ये खूप ठिकाणी आहे. इज दॅट क्लिअर? पण येस सर येस बट पण मग स्टेम सेल जर प्रिझर्व करायचे असतील तर म्हणजे ते बाळ जन्मायच्या आधीच आपल्याला त्या स्टेम सेल्स तिथं ठेवायला नाही. लागतील की नंतरही? नाही त्या सांगतो तुम्हाला. अमेरिकन कॉर्ड जे असते आपण ज्याला नाळ म्हणतो, आई आणि बाळाच्या ओके. मध्ये जे लिंक असते ते आपण कट करतो ना, आणि ह्यातलं जे ब्लड असतं अमेरिकन कॉर्ड मधलं ब्लड, त्या फिटस ब्लड, ते ब्लड जर आपण घेतलं त्यामध्ये ह्यूज क्वांटिटी ऑफ स्टेम सेल्स असतात. त्यामुळे ते बऱ्याच वेळा असं करतात की ते अमेरिकन कॉर्ड ते हॉस्पिटल कॉर्डच्या कॉर्ड जशी तशी प्रिझर्व करून ठेवतात. ओके ओके सर. हम्म. ओके तुला थँक्यू. जो आहे येस येस येस. So these are the applications of stem cells in all these fields. अल्झायमर, प्रत्येक डिसीज मध्ये जिथं जिथं आपलं ऑर्गन इफिशियन्सी कमी झालेली आहे त्या ठिकाणी तुम्ही त्या स्टेम सेल्स वापरू शकता. आणि आता त्याच्यावर काम प्रचंड चाललेलं आहे. इव्हन अल्झायमर वगैरे चाललेलं आहे की आपली जी ब्रेनची कपॅसिटी कमी झाली असते तर तिथं आपल्याला वापरता येऊ शकतं आणि सगळ्या डिसीजमध्ये वापरता येईल. त्याच्यावर वर्क चालू आहे. काही ठिकाणी एक्सलंट रिझल्ट मिळालेले आहे. तर हे ऍप्लिकेशन आहे, याच्यावर रिसर्च करता येणं शक्य आहे. आता पिलर्स ऑफ द नेशन, half an hour has remained. Pillars of nation, these are the scientists' names who worked and our science has developed to this. Science of all types, arts, commerce, science, सगळे सायन्सेस आपली जे डेव्हलप झालेले आहेत आणि त्यामध्ये ज्या लोकांनी केले आता हे आहे ते आमचं सायन्स अँड टेक्नॉलॉजी, लाईफ सायन्स रिलेटेड आहे. त्यामध्ये न्यूटन आहे, फ्लेमिंग आहे, डार्विन आहे, मेंडेल आहे, पाश्चर आहे. You'll surprise to know Louis Pasteur, organic chemist. He was organic chemist, but he has done 14 outstanding discoveries in microbiology and biotechnology. म्हणून मी सांगितलं की तुम्ही त्याच सायन्स मध्ये असायला पाहिजे असं नाही. तुमची अभ्यास करायची तयारी झाली तर कुठल्याही सायन्स मध्ये तुम्ही रिसर्च करू शकता. इंदोरला इंदोर अहिल्यादेवी युनिव्हर्सिटी आहे, तिथं एक व्यक्ती, ही वॉज अ बॉटॅनिस्ट, बॉटनीच्या डिग्र्या आणि PhD इन झुऑलॉजी. हे शक्य आहे कारण इफ यू हॅव द कपॅसिटी करू शकता तुम्ही. ज्या टेक्निकल परमिशन्स असतात त्या परमिशन तुम्हाला मिळवता येतात आणि त्यामध्ये काही अडचण आहेत. जरी एखादा म्हणला की बॉटनीचा माणूस झुऑलॉजीमध्ये PhD कसं करेल, त्याला कोण परमिशन देईल? इफ यू प्रूव्ह युअर मेरिट दॅट येस आय हॅव कपॅसिटी इन झुऑलॉजी, इफ यू टेक एंट्रन्स टेस्ट फॉर द झुऑलॉजी आय विल पास इट. If you pass the entrance test means you have capacity. तर अशा पद्धतीने त्या लोकांनी केलेलं आहे. लुईस पाश्चरने 14 कॉन्ट्रीब्युशन केले. त्याचं एक कॉन्ट्रीब्युशन इट वॉज हेवियर दॅन अ नोबेल प्राइज. 14 नोबेल प्राइज मिळाले असते लुईस पाश्चरला. त्याला ऑनररी फादर ऑफ मायक्रोबायोलॉजी, ऑनररी फादर ऑफ बायोटेक्नॉलॉजी, फादर ऑफ मायक्रोबायोलॉजीला अँटोनियो लिओनार्ड असला तरी ऑनररी फादर बायोटेक अँड मायक्रोबायोलॉजी लुईस पाश्चरलाच म्हणतात. 14 नोबेल प्राइज मिळाली असती, पण अनफॉर्च्युनेटली त्याच्यावेळी नोबेल प्राइजेस नव्हते. ऑर्गॅनिक सायन्स, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा माणूस आणि सगळं वर्क मात्र त्याचं बायोटेक्नॉलॉजी मायक्रोलॉजीमध्ये हे कुणीही करू शकतं. त्याच पद्धतीने हे सगळे सायंटिस्टची नावं दिलेली आहेत. कुणी काय काय काम केलेलं आहे आणि कशा पद्धतीने हे सायन्स आता या स्टेजला आलेलं आहे. आणि आता या स्टेजला की आताचं जे जनरेशन आहे, यू पीपल, यू आर लकी पीपल, यू कॅन वर्क इन एनी फील्ड. द प्रिव्हियस जनरेशन्स दे आर नॉट इन पोझिशन टू डू द वर्क इन एनी फील्ड बिकॉज एक्सपर्टाइज वॉज नॉट देअर. नाउ डेज इट इज पॉसिबल. जसं तुम्ही घरी बसून गुगलवर गेला तर तुम्हाला पाहिजे ते लिटरेचर सर्वे करतात. आर्ट्सचा करता येईल, कॉमर्सचा करता येईल, सायन्सचा करता येईल. त्याच्यावर तुम्ही रिसर्च करू शकता. ते पूर्वीच्याकडे होत नसेल, आता ते शक्य आहे. अदर कॉन्ट्रीब्युशन, अदर डिस्कवरीज, मेडिकल इन्स्ट्रुमेंट, स्टेथोस्कोपचं एक्झाम्पल घ्या. पूर्वीच्या काळी तुम्ही काही डॉक्टरच्या दवाखान्यात तुम्ही पाहिलं असं एक चित्र असतं, एक माणूस बसलेला आणि डॉक्टर त्याचा हार्टबीट बघतोय कसा, तर त्यांनी त्याच्या पाठीला फुंकणी लावलेली आहे, फुंकणी, फुंकणी ट्यूब, आणि ती कानाला लावून तो हार्टबीट मोजतोय. प्रॅक्टिकल मेथड इट वॉज देअर, बट slowly technique developed, stethoscope and other different drugs they came in market, different instruments they came in market. वेस्टर्न वर्ल्डमध्ये झालं, आपल्याकडे झालं. आपल्याकडचं जर तुम्ही कॉन्ट्रीब्युशन, इंडियाज कॉन्ट्रीब्युशन हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. लास्ट मंथ आय टूक द कॉन्फरन्स ऑन द ट्रेडिशनल इंडियन नॉलेज, करंट सिनेरिओ अँड द नीड. आपल्याकडे इतकं प्रचंड काम झालेलं आहे पूर्वीच्या काळी मेडिकल फील्डमध्ये.
अनफॉर्च्युनेटली ते काम पुढे आलं नाही किंवा आपलं ते काम सप्रेस केलं गेलं. मॅकॉलेची जी एज्युकेशन सिस्टीम आली इंग्रजांची त्याच्यामध्ये सप्रेस केलं गेलं किंवा कित्येक आपल्या ज्या लिटरेचर होते डिस्ट्रॉय केलं गेलं. पण तरी सुद्धा नॉलेज ज्याला म्हणतो हे कधी डिस्ट्रॉय होत नाही. कागदपत्र डिस्ट्रॉय होतील, नॉलेज डिस्ट्रॉय होत नाही. ज्यावेळी नालंदा विश्वविद्यापीठ कित्येक दिवस जळत होतं, लायब्ररी जळत होती, लोकांना वाटलं की तिथलं सगळं आपलं सगळं नॉलेज निघून गेलं. लॉस्ट नॉलेज, वी आर लॉस्ट दॅट डॉक्युमेंट मीन्स लॉस्ट द नॉलेज. पण तसं नाही झालं. वी आर लकी इनफ. आत्ता रिसेंटली असं दिसून आलेलं आहे की नेपाळचे सायंटिस्ट किंवा ज्या आसपासच्या देशातले जे काही सायंटिस्ट त्या काळी इथं येत होते अभ्यास करत, त्यांनी ते सगळं डोक्यात ठेवून नेऊन त्यांच्या भाषेमध्ये ते लिहून काढले. आता ते त्यांच्या भाषेमध्ये आहे, त्याचा रिसर्च करायला आपल्याला संधी आहे ना. आता आपल्याकडचे जे लोक असतील, भाषेचे लोक असतील, त्यांनी त्याच्यावर अभ्यास करावा आणि त्यांचे लँग्वेज कन्वर्ट करून पुन्हा आपल्या लँग्वेजमध्ये घेऊन पुन्हा ते सायन्सला देऊन पुन्हा आपण त्याच्यावर रिसर्च करावा. याच्यामध्येच आपला रिसर्च करायला भाव आहे. त्या ठिकाणी सुद्धा शेकडो लिंग्विस्टिक पीपल दे आर रिक्वायर्ड. यू शुड गो टू दी गव्हर्नमेंट डिपार्टमेंट, आरोग्य डिपार्टमेंट जे आहे त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही फंड मागितले की मला ते नेपाळमध्ये जाऊन किंवा कुठल्या आसपासच्या देशात म्यानमारमध्ये जाऊन काही 2 वर्ष काम करायचं. आय वॉन्ट सम 10 लाख रुपीज, 15 लाख, 25 लाख रुपीज फॉर दॅट. गव्हर्नमेंट द्याल तर ते तुम्ही तिथे जाऊन ते काम करून ते आणून आपलं पुन्हा लिटरेचर रिवाईव्ह केलं पाहिजे. पहा, चरक आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल, चरक आहे सुश्रुतानी. त्या तुम्ही फोटो पाहिले असतील की ऑपरेशन सुश्रुत हा ऋषी म्हणतो आपण, पण ही जो सायंटिस्ट ऑपरेशन करत असताना डोक्याची कवटी फोडताना विदाऊट अनेस्थेशिया डोक्याची कवटी फोडून ऑपरेशन करताचे फोटो आहेत. नाकाचं ऑपरेशन करताचे फोटो आहेत, कानाचं ऑपरेशन करताचे फोटो आहेत. ही इज अ फादर ऑफ सर्जरी. त्यांनी ऑपरेशन, नाकाची ऑपरेशन कशी केली हे वेस्टर्न वर्ल्ड आपल्या ह्याच्यानं शिकलेले. त्याचं नाव कुठे येतं का नाही येत. आयुर्वेद आहे, आर्यभट्ट आहे, वराहमिहीरला ॲग्रिकल्चर सायंटिस्ट म्हणतात. पाऊस पडेल की नाही, यावर्षी किती पडेल, हे सगळं सायन्स या लोकांनी लिहून ठेवलं आहे. पाणिनीला फादर ऑफ कम्प्युटर सायन्स म्हणतात. पी.व्ही. सुखात्मे, आपल्या, ही इज फ्रॉम इंडिया. पी.व्ही. सुखात्मे वॉज स्टॅटिस्टिशियन in WHO, World Health Organization. He was there and he proved that for human being very less food is required. Human being, if you use, he gave the diet. He told that 1 भाकर, हिरव्या मिरची, चटणी आणि कांदा, that is 1 time food. एवढं घेतलं ते माणसाला प्रोटीनची गरज नाही, काहीही नाही. ऑटोमॅटिक युअर बॉडी मायक्रो ऑर्गॅनिझम विच आर इन युअर बॉडी, दे हेल्प अँड दे गो फॉर प्रोडक्शन. He got the award for that. We don't follow this because unless and until American people they stamp it, we don't follow it. Sukhatme, and you'll surprise. This man is another important contribution he has made. Research करण्यासारखी गोष्ट आहे. 1971 ला जेव्हा दुष्काळ पडला आपल्याकडे, त्यावेळी एक पदार्थ खायला सगळ्यांना गव्हर्नमेंट तयार, सुकडी म्हणतात, सुकडी. त्यामध्ये जागरी, गुळ आणि कणिक, व्हीट फ्लोअर अँड सम घी. And with that, they were producing that powder, and that was given because at that time tremendous scarcity of crops where the food was there. That was the product produced by the Mr. Sukhatme, Dr. Sukhatme and he prepared in Pune, and that is a great contribution. So many contributions. Zero is our contribution. Pi is our contribution. Pythagoras theorem is not Pythagoras, our Indian contribution. Then supernatural power, sixth sense is our. आपण म्हणतो ना, सिक्स सेन्स असते प्रत्येकाला. काही लोकांना जन्मजात असते सिक्स सेन्स, काही लोकांना ही सिक्स सेन्स ही मिळवावी लागते तपश्चर्या करून. देन देर आर पीपल लाईक द चांगदेव. तुम्हाला ऐकलं असेल कधी, तुम्ही मला हे काहीतरी काय एक्झाम्पल देत आहे. 1400 वर्ष जगला असं त्यांनी सांगितलं चांगदेव. तो दर त्याला असा हे होता की 100 वर्षानंतर त्याला यमदूत त्याला न्यायला. ज्यावेळी तो पिरियड यायचा त्यावेळी तो हात काढून बाहेर ठेवायचा आणि ते येऊन गेले की त्याला वाटायचं हे मेलेला आहे, परत तो ते गेले की तो पुन्हा उचलून हात, अशी ती आख्यायिका आहे. आणि त्याच्यावर चांगदेव 65 म्हणून ज्ञानदेवांनी सुद्धा लिहिलेला आहे. आपल्या कल्पना असेल, ऍस्ट्रॉलॉजीमध्ये आपण मास्टर आहोत, कॅलेंडरमध्ये आपण मास्टर आहोत. ग्रहांची अंतर असतील किंवा आपण केव्हा कुठलं ग्रहण असेल काय असेल हे आपण 50 वर्षापुढचं सुद्धा सांगू शकतो. इतकं आपलं मॅथमॅटिक्स तरबेज आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा यामध्ये आहे या गोष्टी. योगा आहे, कौटिल्याचा अर्थशास्त्र आपल्याला माहित आहे. युद्धकला, आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धकला हे जगात प्रसिद्ध आहे. अमेरिकेमध्ये हे सिलेबसला आहे. अशा पद्धतीचे कॉन्ट्रीब्युशन आपल्या लोकांनी केले आहेत. हे आपले खरे सायंटिस्ट होते त्या काळचे, हे शूरवीर होते आणि त्यांची कॉन्ट्रीब्युशन, त्यांचं ह्या गोष्टी आपण रिसर्चला घ्यायला पाहिजे. रिसर्च सायन्स आता हे
जे आहे रिसर्च आहे, एव्हरीबडी हॅज सायंटिस्ट माइंड, वर्क इन लाईफ, कुठलंही असू द्या, अगदी सिम्पल कुकिंगचं असं मी सांगितलं, कुकिंगचं जरी तुम्ही एखादं शोधून काढलं तरी ते तुमचं तो रिसर्च झाला त्या, अगदी घरच्या कुकिंग पासून ते मॉलिक्युलर बायोलॉजी पर्यंत टॉपच्या रिसर्च मध्ये तुम्ही हे करू. फॉर वर्क 2 थिंग्स नीडेड इन सायन्स इन्व्हॉल्व इन युअर वर्क अँड मेथॉडॉलॉजी. तुम्ही सक्सेसफुली एखादं केव्हा करू शकता की जे काही गोष्ट करणार आहे, अगदी शेतीत घरातला सुद्धा एखादा पदार्थ तयार करायचा, त्याच्या मागचं सायन्स शास्त्र काय ते तुम्हाला माहित असलं पाहिजे आणि ते कसं करायचं त्याची टेक्निक माहित असलं पाहिजे. या 2 गोष्टी तुम्हाला त्या कळल्या की तुम्ही सायंटिस्ट झाला आणि त्यामध्ये तुम्ही मास्टर. You can go for patent directly. No work can become perfect without good scientific base and sound methodology. Research हे फ्रेंच शब्द आहे, सगळ्यांना ते आपण सापडू शकतो, डिक्शनरीत पाहिलं तर तुम्हाला मिळेल. ऍक्टिव्हिटी डिझाइन टू टेस्ट गिव्हन हायपोथेसिस, परमिट कन्क्लुजन्स टू बी ड्रॉन अँड कंट्रीब्यूट टू इन्क्रीज द नॉलेज. नवीन शोधणं याला रिसर्च म्हणायचं थोडक्यात एका शब्दात. सर्च फॉर नॉलेज, नवीन ज्ञानामध्ये भर टाकणं त्याला रिसर्च म्हणायचं. त्यामध्ये सगळ्या स्पेशालिटीज आहेत, मेडिकलमध्ये असेल, इंजिनिअरिंग, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, बाकी आर्ट्स, कॉमर्स, सगळ्या फील्डमधल्या यामध्ये सेम टेक्निक, सेम बेसिक थिंग इज देअर. इन एव्हरी वॉक ऑफ लाईफ सायंटिफिक बेंट ऑफ माइंड इज इम्पॉर्टंट. तुमचं माइंड सायंटिफिक असलं पाहिजे. तुम्हाला माहित असेल आपल्या घरामध्ये काय काय आजी आजोबा इतके ते सायंटिस्ट माइंडचे असायचे, नवीन नवीन पदार्थ तयार करायचे. आजीचा बटवा आपण म्हणतो, हे काय आजी म्हणजे सायंटिस्टच. कुठलीही गोष्ट असेल, कुठलीही घरात अडचण निर्माण झाली, आजारपणापासून ते कौटुंबिक कलहापर्यंत कुठलंही झालं तर उत्तर कोणाला तयार असेल तर आजी, सायंटिस्ट. तर ते सायंटिफिक माइंड तुमचं असलं पाहिजे. रिसर्च गेट्स जनरेटेड बिकॉज ह्युमन माइंड पजेसेस क्युरियोसिटी, इन्क्विजिटिव्हनेस विच इज मदर ऑफ नॉलेज. हे आपल्याकडं असलं पाहिजे. आता हेल्थ केअरमध्ये आता मी मगाशी एक्झाम्पल सांगितली मेडिकल फील्ड. आता हे मी लाईफ सायन्स असल्यामुळे मी थोडीशी एक्झाम्पल मी जास्त लाईफ सायन्स घेतलेली आहे, कारण टॉपिक तसा मिळाल्यामुळे मला लाईफ सायन्स. ते सगळे ऋषीने त्याची उदाहरण दिली, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं. ऋषीने जे आपल्या केलं तर ऑपरेशन जे केली, आपल्याकडं प्लास्टिक सर्जरी केली जायची, नाकाचं ऑपरेशन केलं जायचं, डोक्याचं ऑपरेशन केलं जायचं, सगळ्या प्रकारची ऑपरेशन आपल्याकडे होत होती. त्याची अपॅरेटस सुद्धा आहेत. त्यांनी वापरलेली जे सुऱ्या असतील किंवा कात्र्या असतील, हे जर तुम्ही बघितलं आश्चर्याचा धक्का बसेल की सुश्रुत 600, 700, 800, 800 वर्षापूर्वी ह्या लोकांनी कसं ते डोकं चालवून ते केलं. त्याच टेक्निक, त्याच अपॅरेटस, त्याच शेप्स अँड साईजमध्ये आता नवीन सायन्स वापरत आहे. मॉडर्न मेडिसिन ऑल्सो फॉलो द सेम. म्हणजे आपल्या लोकांचं हे किती मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं आणि ते सायन्स हे पुन्हा रिवाईव्ह करण्याची आपली जबाबदारी आहे. आपण जर ठरवलं तर कुठल्याही फील्डचा माणूस, अगदी आर्ट्स कॉमर्स, मी आता सांगितलं आर्ट्स कॉमर्स लिंग्विस्टिक्सचं हे करून तुम्ही आपले जे नॉलेज नेपाळ हे बाकीच्या लोकांच्याकडे आहे त्यांच्या लँग्वेजमध्ये यू कॅन डू इट, कन्वर्ट इट, ट्रान्सलेट इट. यू कॅन ट्रान्सलेटरची खूप प्रचंड गरज आहे त्या ठिकाणी. तर अशा पद्धतीने आपल्या करता शक्य आहे. रिझल्ट फॉर मेडिकल रिसर्च, तर कशासाठी मेडिकल रिसर्च ते करायचं, डेव्हलप सायंटिफिक माइंड टू क्वेश्चन. कुठल्याही रिसर्चमध्ये तुम्ही काही प्रश्न विचारायला शिकलं पाहिजे. हाऊ, कसा करायचा, वाय, का करायचा, आणि वेन, कधी करायचा. ह्या सगळ्या गोष्टी हे एकमेकांना आपल्याला स्वतःला प्रश्न विचारायचे. त्या बेसिसवर यू कॅन डेव्हलप सायंटिफिक ॲटिट्यूड. हे तुम्ही ऑटोमॅटिक सायंटिस्ट बनता. सक्सेस इज नॉट फायनल अँड फेल्युअर इज नॉट फॅटल. आयुष्यात आपल्याला फेल्युअर येऊ शकतं. आमची जी जुनी पिढी इतक्या फेल्युअर आम्ही झेललेल्या आहेत, काही वाटत नाही. फेल्युअर आम्हाला सांगायचेच ना, अपयशी यशाची पहिली बारी आहे. आताच्या जनरेशनला सांगा बरं, एखाद्या अपयश आला की आपण काय बघतो, मुलं आत्महत्या करतात. हे का झालं तर मेंटली वीक. त्याला आता हे ट्रेनिंगच मिळत नाही, अपयशाचं ट्रेनिंग नाही. त्याचं कारण आहे आपण आईवडील स्वतः जबाबदार आहे. याच्यावर रिसर्च करणं गरजेचं आहे. आपण मुलाला पाहिजे ते दिलेलं आहे. आपल्या घरात आमच्या काळी 8वी 9वीला गेल्याशिवाय पायात चप्पल नसायची. एकच पॅन्ट, एकच हाफ पॅन्ट आणि पांढरा शर्ट असायचा. तोच तो रविवारी ध्वजन वापरायचा किंवा 2 असायचे. याच्यावरच चालायचं. नवीन वर्ष कधीतरी दिवाळीच्या सणाला मिळायचं. आज काय, मुलांना दर महिन्याला नवीन टी शर्ट, नवीन पॅन्ट, म्हणजे जे मुलगा मागतात त्याच्या डबल पालक देतात. आज कॉलेजला गेलेली मुलं त्यांनी 100 रुपये मागणी, पालक 500 रुपये देतात. चल घे 500 रुपये म्हणून माझ्या मागे कटकट नको. हे जे आहे ना, याच्यामुळं मुलांना कुठेही फेल्युअर फेस करावं लागलेलं नाही. आणि जेव्हा फेल्युअर येतं त्यावेळेला ही मुलं ते टॉलरेट करू शकत नाही. अपयश टॉलरेट करू शकत. याच्यावरही आपल्या सगळ्या लोकांनी रिसर्च करणं गरजेचं आहे. आपल्या पालक म्हणून आपण करणं गरजेचं आहे. पालकांना सांगणं गरजेचं आहे की बाबांनो, मुलांना कुठंतरी टक्के टोणके बसले पाहिजेत. आज शिक्षक जो करत होता काम की हातात छडी
छडी लागे घमघम विद्या छमछम विद्या घमघम. आज छडी हातात नाही, नुसतं छडीचं नाव सुद्धा शिक्षक काढू शकत नाही, आणि पालक जबाबदार आहेत त्यांना. मग विद्यार्थ्यांना टक्के टोनपे बसतच नाही, आणि जेणेकरून आज हा मोठा प्रश्न, एक सोशल प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे, याच्यावरही रिसर्च करणं गरजेचं आहे. मग रिसर्च जेव्हा करत असताना, आता मी थोडक्यात फक्त सांगतो की कशावर करायचा रिसर्च. आम्ही एक टॉपिक शोधला पाहिजे ना. आता मी जर सांगितलं की मुलांच्या आता जे फेल्युअर नैराश्य येतं ते हा एक मोठा ढोबळ मानानं तयार झालेला आहे, त्याला म्हणायचं टॉपिक. मग तो एवढा मोठा टॉपिक कसा अभ्यास करणार मुलांचा? तर त्यातला एक तुम्ही एक बीट बारका छोटा घेऊ शकता, त्याला म्हणायचं क्वेश्चन किंवा प्रॉब्लेम. एवढा मोठा एकदम न घेण्यापेक्षा एकदम अभ्यास करा थोडासा, आणि त्यातल्या कुठल्या टॉपिकवर अभ्यास करायचा की बाबा मुलं परीक्षेत नापास झाली आणि त्याच्यामुळे त्यांना अपयश आणि त्याची कारणं, आणि त्यामुळे करणारे आत्महत्या केली, मुलं जे सायकोलॉजी बिघडते, याचा अभ्यास केला. हा छोटा बीट झाला. काही मुलांचं हेल्थ बळ असतं, काही मुलांचं पालकांच्यातली भांडणं असतात, आई वडिलांची, त्याचा इफेक्ट मुलांच्यावर. हे असे एक छोटे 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 बीट्स असतात, याला म्हणायचं प्रॉब्लेम और क्वेश्चन. तो आधी निवडायचा तुम्ही. फॉर एक्झाम्पल तुम्ही निवडला की कॉलेजमध्ये शिक्षक बोलले विद्यार्थ्याला इन्सल्टिंग, मुलींच्या समोर इन्सल्ट झाला मुलाचा आणि मुलांना आत्महत्या. अशा केसेस खूप घडतात. मग त्याच्यावर तुम्ही जर अभ्यास करता, तो टॉपिक तुम्ही घ्यायचा. मग त्या अनुषंगानं तुम्ही त्याच्यावर लिटरेचर सर्वे करायचा आधी, की अशा पद्धतीचं कुठं झालेलं आहे, इन्सिडेंट कुठं झालेले आहेत, सगळी माहिती घ्यायची. मग त्याचं बॅकग्राऊंड का झालं, काय झालं, शिक्षक काय म्हणला, मग मुलगा कसा होता, त्याचं घरचं बॅकग्राऊंड कसं, शिक्षकांनी काय ट्रीटमेंट दिली, मुलींच्या मध्ये काय झाला, तो मेंटली वीक होता. या सगळ्या गोष्टी तुम्ही केला की तो झाला टॉपिक. टॉपिकवर तुम्ही ह्या पुढच्या गोष्टी करू शकता की टॉपिक सिलेक्ट करताना त्याचं महत्व काय, हे खालचे पॉईंट आहे सगळे, की टॉपिक हा महत्वाचा आहे का सध्याच्या गोष्टी. त्याचं जर सध्याच्या जमान्यावर त्याचं फारसं महत्व नसेल तर असा टॉपिक घ्यायचा नाही. पण त्या टॉपिक कुठलाही घेतला, सायन्स असेल समजा टॉपिक घेतला, तर त्याच्यावर काम करण्यासाठी तुम्हाला त्या फॅसिलिटीज आहेत का, इन्स्ट्रुमेंट्स आहेत का, सगळ्यात महत्वाचं फंड्स आहेत का, तुम्हाला मदत करायला कोणी आहे का, गाईड करायला कोणी आहे का. तर टॉपिक सिलेक्ट करताना तुम्ही कुणाकडून गाईड करून सिलेक्ट करून घेऊ शकता, शिक्षकांशी चर्चा करू शकता, तुमच्या मित्रांशी करू शकता, घरात करू शकता, तुम्ही लिटरेचर सर्वे करू शकता. अशा सगळ्या गोष्टीतून विचार करून मग तुम्ही हे टॉपिक सिलेक्ट करायचं असतं. हा रिसर्च टॉपिक ब्रॉड एरिया घेण्यापेक्षा तुम्ही क्वेश्चन किंवा प्रॉब्लेम घ्यायचा आणि मग करायचं. आणि ते करत असताना मग फोकस द रिसर्च ऑन नॅरो बेस. मी आता जसं सांगितलं, एकच बीट घ्या की मुलानं केली आत्महत्या, शिक्षक रागावले, एवढ्यावरच करा. बाकीचे प्रॉब्लेम्स घेऊ नका की परीक्षेत नापास झाला किंवा आई वडील रागावले किंवा त्याला काहीतरी कुठंतरी प्रेमभंग झाला का, असे न घेता हे वेगळे झाले. त्यातला एक घेतला तुम्ही, त्या छोट्या बीटवर तुम्ही काम करायला पाहिजे. आणि मग हाऊ टू जनरेट रिसर्च क्वेश्चन, मग तो त्याच्या तुम्ही जो टॉपिक सिलेक्ट केला त्याच्यावरनं तुमचा तो टॉपिक कसा तयार करायचा, त्याचे ऑब्जेक्टिव्ह कसे. आता ह्या टॉपिकवर काम करण्यासाठी आपल्या काय करायला पाहिजे तर म्हणजे ऑब्जेक्टिव्ह, एम काय असलं पाहिजे, एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह. आणि त्याच्यासाठी मग हे वेगळे प्रकार आहेत रिसर्च मधले, की तुम्ही रिपीटेड वर्क करू शकता, बाहेर कोणतरी केलंय तसलं काम करू शकता, जे आपल्याकडे झालं नाही ते करू शकता. समजा स्नेक पॉयझनिंगवर कोणी काम केलेलं आहे, स्नेक बाईटवर, पण तुम्ही सुद्धा एखाद्या वेगळ्या स्नेकवर करू शकता, रिपीट वर्क करू शकता. सेरेंडिपिटी मी सांगितलं तसं करू शकता. सोसायटीची गरज आहे म्हणून त्या एखाद्या रिसर्च करू शकता. आता जे मुलाचं एक्झाम्पल सांगितलं, आत्महत्या सोसायटीची गरज आहे, शेतकरी आत्महत्या सोसायटीची गरज आहे करू शकता. प्रिपेअर्ड माइंड अँड ऑब्झर्वेशन, तुमचं माइंड तयार असलं पाहिजे. तुमचं माइंड तयार असेल तर ऑटोमॅटिक ते तयार होतं. फॉर एक्झाम्पल एकच एक्झाम्पल देतो इथं. स्ट्रेप्टोमायसिन अँटीबॉडीचा शोध कसा लागला, तर ह्या सेल्मन वॉक्समन ह्या शास्त्रज्ञाच्या लक्षात आलं की टीबीचे जंतू मातीत जर टाकले ते मरतात, मातीमुळे मरतात. मग त्याने त्या मातीत काय आहे बघितलं तर हा जंतू होता, त्या जंतूचं प्रोडक्ट तयार करायचा ते स्ट्रेप्टोमायसिन, आणि स्ट्रेप्टोमायसिनमुळे ट्युबरक्युलर बॅसिला मरतात. शोध लागला. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा इंट्युशन म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट सुचली आपोआप आणि कोणाशी चर्चा करता तुम्हाला सुचली गोष्ट, ही परमेश्वरी कृपा असते आणि त्यातून तुम्हाला तो शोध लागला. फॉर एक्झाम्पल एक तुम्हाला एक्झाम्पल होतं, केक्युले नावाचा सायंटिस्ट होता. आपण जे केमिस्ट्रीमध्ये बेन्झिन रिंग म्हणून असते, ती षटकोनी असते, षटकोनी आकाराची बेन्झिन रिंग. तो बेन्झिनवर अभ्यास करत होता की ह्या बेन्झिनचं स्ट्रक्चर कसं असेल. तर त्याला वाटायचं बेन्झिन हे असे सरळ असेल, दोऱ्यासारखं, वाकडं असेल, स्प्रिंग सारखं असेल, कसं असेल, षटकोनी असेल का गोल असेल, कसं असेल, तो सारखा विचार करायचा. एक दिवस त्याच्या स्वप्नातच आला
की नाग एक दिसला, त्याला साप दिसला, सापानं त्याचं शेपूट तोंडात धरलंय आणि तो असा गोल फिरतोय. त्याला सकाळी उठायला सुचलं की बेंजिनिंग गोल असू शकेल आणि हे डिस्कवर दॅट इज कॉल्ड इंट्युशन. क्रायटेरिया फॉर गुड रिसर्च मी सांगितलं तसं की त्याला तुम्हाला फंड आहे का नाही बघायला पाहिजे, तुम्हाला गायडन्स आहे, सगळं मटेरियल मिळतंय का नाही बघा, इन्स्ट्रुमेंट मिळतात का नाही बघा, आणि तुमचा जे हे करताय रिसर्च करताय ते हार्मफुल आहे का बाहेर समाजाला ते महत्वाचं आहे. तुम्ही अॅनिमलवर काम करताय, तुम्हाला नाही करता येत, इथिकल कमिटीची परमिशन लागते. तुम्ही एखादं झाडावर प्रयोग करणार आहे, बाहेरच्या आंब्याच्या झाडावर प्रयोग करणार, तुम्हाला परवानगी मिळत नाही. तशी तुम्हाला दाखवावं लागतं की आंब्याची झाडं माझ्या रिसर्चमुळे कमी होणार नाही, एखाद्या काही इफेक्ट होणार नाही माझ्या रिसर्चचा, मी काही जंतूवर काम करतो तो जंतू बाहेर जाऊन काही त्याच्यामुळे नुकसान होणार नाही, हे सगळं नो हार्म. त्यासाठी न्यूरेमबर्ग कोड म्हणून ते हेल्सिंकी गाईडलाईन आले, ट्रिटी म्हणतात त्याला, त्या गाईडलाईन आल्या, त्या गाईडलाईनच्या खाली तुम्हाला रिसर्च ज्यावेळी तुम्ही असा रिसर्च करता त्यावेळेला तुम्हाला अशा परमिशन लागतात. आणि रिसर्च करत असतात तो करंट नीड जी असेल, जो फॉर एक्झाम्पल आपल्या शेतकऱ्यांना जो उपयोगाचा आहे ते अगदी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, आजची जी गरज आहे शेतकऱ्याची, असे टॉपिक तुम्ही सिलेक्ट केले पाहिजेत आणि त्याच्यावर काम केलं पाहिजे. प्रपोजल तयार करताना टॉपिक सिलेक्शन, टॉपिकवरनं तुम्ही क्वेश्चन म्हणजे छोटा बीट घेता तुम्ही, मग प्रेडिक्शन करणार तुम्ही की आता काय रिझल्ट येऊ शकतात, त्याला प्रेडिक्शन म्हणतो. हायपोथेसिस की हा मुलानं आत्महत्या केली, ह्याचं तुम्ही जेव्हा सगळे शोधात तुम्हाला काय लक्षात येईल, किंवा मुलाची सायकोलॉजी वीक होती त्यामुळे झालं असेल असंही कन्क्लुजन निघू शकतं, किंवा मुलाला सारखा त्रास शिक्षकांना होत असेल, इन्सल्टमुळे हे झालं असेल, असे काही तुम्ही हायपोथेसिस ठेवू शकता आणि मग वर्क करू शकता. मग एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह की मी हे करेन, मी असं डाटा कलेक्ट करेन, असं स्टॅटिस्टिकल अनालिसिस करेन, अशी कन्क्लुजन काढेन, रिव्ह्यू त्यासाठी तुम्ही आधी अभ्यास करा, अशा प्रकारचं कम्प्युटर झालेलं आहे. मेथॉलॉजी मग तुम्ही काय काम करणार त्याची पद्धती शोधून काढा, की तुम्ही क्वेश्चनेअर तयार करा, प्रश्न विचारायला लोकांना, कुठं कुठं व्हिजिट करणार, कसं व्हिजिट करणार, त्याच्यासाठी तुम्ही कसं लिटरेचर कलेक्ट करणार, मग त्या अनालिसिससाठी स्टॅटिस्टिकल कुठला मेथड वापरणार, असं सगळ्यासाठी मेथॉलॉजी. आणि मग तुम्हाला टाइम ठरवावं लागेल ना, किती वर्ष काम करणार, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, तुम्हाला जे काय फंडिंग मिळतं ते मिळतं बघा, 1 वर्षासाठी, 2 वर्षासाठी, तेवढं तुम्हाला ते टाइम स्पेंड ठरावं लागतो. आणि मग शेवटी जसं आता मी सांगितलं हायपोथेसिस, एक्सपेक्टेड आउटकम काय यायची शक्यता आहे त्याच्यावरही तुम्ही विचार करा आणि मग तो रिपोर्ट लिहायचा. तुम्ही रिसर्च केला, तुमचं समजा तुम्ही 50 ठिकाणी तुमचे तुम्हाला डिटेल मिळाले, 50 वेगवेगळ्या गावामध्ये तुम्हाला ते एक सारखी परिस्थिती मिळाली की ह्या मुलांना आत्महत्या केली, शिक्षक वर्गात राहिला, मग तो विद्यार्थी हायस्कूलपासून असेल, कॉलेजपासून असेल, शाळेतला असेल, काही करणार असतील, आणि त्यानंतर ते सगळं तुम्ही डाटा मग 100,000 कुठला 50चा मिळाला, तो डाटा तुम्ही कलेक्ट करून त्याचा अभ्यास कराल, कॉमन त्यात कन्क्लुजन काढाल की कॉमनली विद्यार्थी का डिस्टर्ब होतो अशा ठिकाणी. मुलींच्या समोर केल्यामुळे झालं का त्या विद्यार्थ्याला तो वीक होता, ह्या सगळी कन्क्लुजन काढून त्यात तुम्ही रिसर्च पेपर तयार करू शकता. आणि तो रिसर्च पेपर तयार करताना मग ते टायटल, सर्टिफिकेट, तुम्हाला सर्टिफिकेट घ्यावं की प्लॅजरिझम नाहीये, त्यामुळे एक रिसर्च मेथॉलॉजी आहे की तुम्ही कुठलीच शौर्य कर्म केलं नाही, कुणाचं तरी दुसऱ्याचं काढून घेतलं ना, तुम्ही वापराचं नाही केलं. त्यानंतर तुम्ही ज्यांनी मदत केली त्यासाठी तुम्ही त्यांच्या शुभेच्छा, ॲक्नॉलेजमेंट तुम्ही करणार. त्यानंतर तुम्ही जे काही त्या टेबल तयार करता त्याची टायटल्स वगैरे ते सगळं टेबल ऑफ कंटेंट, ते इंट्रोडक्शन लिहाल तुम्ही त्याची एक पॅराग्राफमध्ये, तुमच्या टॉपिक तुम्ही हा का घेतला, कशा प्रकारचा टॉपिक आहे, पण लिटरेचर तुम्ही वाचला असेल त्याची काही 5-50 सायंटिस्टची नावं असतील ते असेल, मटेरियल तुम्ही कुठली मेथड वापरली, काय मटेरियल त्यासाठी वापरलं, मग काय रिझल्ट आले, मग ते टेब्युलर स्टॅटिस्टिकल टूल वापरून, आणि मग ते तुम्ही त्याच्यावर स्वतः डिस्कस करा, तुमचं हे डिस्कशन करा, आणि मग तुम्ही त्याच्यावर कन्क्लुजन काढा की माझं हे कन्क्लुजन आहे, त्या मुलांच्या बाबतीत असं घडतं, अशामुळे ती मुलं हे करतात. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या तुमचं जर काम समजा ह्युमन बिंगवर काम करताय तुम्ही आणि त्यांना एक्सपेरिमेंट लेवल वापरणार आहे, तर अशा ठिकाणी तुम्हाला इथिकल कमिटीची परवानगी लागते. मी असं काम करणार आहे, मला परवानगी द्या, मग ती परवानगी मिळते. आणि मग त्याच्यावर तो झालेला पेपर तुम्ही तो पब्लिश करायचा, रिसर्च जर्नलला पाठवायचा. हे त्याचे मेथॉलॉजी आहे. टायटल, कोणी तो पेपर लिहिला, त्याच्या ऑथरचं नाम, ॲब्स्ट्रॅक्ट, त्याच्या कीवर्ड्स काय, त्यामध्ये इंट्रोडक्शन काय, मटेरियल मेथड काय, रिझल्ट्स डिस्कशन काय, तुम्ही काय कन्क्लूजन काढली, एक्नॉलेजमेंट आणि कॉन्फ्लिक्ट्स ऑफ इंटरेस्ट अंडरटेकिंग. म्हणजे तुम्ही समजा 1-2-3 ऑथर आहेत, तुमच्या 2-3 ऑथरमध्ये ह्या पेपरबद्दल तुम्ही जे पेपर पब्लिश करा त्यामध्ये काही एकमेकांचे मतभेद आहेत का, त्याच्याबद्दल तुम्ही लिहायला लागतं. तर तुम्हाला फंडिंग मिळालेलं आहे, त्या फंडिंग मिळालं तर ज्यांनी तुम्हाला फंडिंग केलंय त्यांचं तुमचं काही मतभेद आहेत का, हे सगळं अशा पद्धतीने सर्टिफिकेट तुम्हाला हेही लागतं. प्लॅजरी यामध्ये मी कुठलंही चौर्य कर्म केलं नाही. म्हणजे 5% जास्त हे बाहेरचे शब्द येतात, कोणाचे शब्द येतात का, 5% चालतं की ते कुठं रिपीट झालं असेल ते चालतं.
पण टेक्निकली ते रिपीट बाकीचं कुठलं टेक्निकल मटेरियल रिपीट होता कामा नाही. पेपरची सॉफ्ट कॉपी करून ती मग ते जर्नलच्या एडिटरला पाठवतात. त्यांना योग्य वाटली तर ते सांगतात येस युअर पेपर इज ऍक्सेप्टेड फॉर पब्लिकेशन, आणि मग तो पेपर पब्लिश त्यामध्ये होतो. त्यासाठी तुम्हाला उत्तम जर्नल शोधावं लागतं. आपल्या आता तुम्हाला कल्पना असेल कदाचित की युजीसी केअर नावाचं विद्यापीठ युजीसीने जी लिस्ट दिलेली आहे जर्नलची, ही या जर्नलमध्येच तुम्ही पब्लिश करावं, त्याच्यापेक्षा वेगळ्या जर्नलमध्ये करू नका. कारण ती जर्नल्स आता काय झालं, जिकडं तिकडं सगळ्याच बाबतीमध्ये माल प्रॅक्टिसेस आहे. आपण म्हणतो दूध सुद्धा मार्केटमध्ये केमिकल मिल्क यायला लागले, किंवा तुम्हाला खवा मिळतोय तोही केमिकल अडल्ट्रेटेड खवा, किंवा तुम्हाला पनीर मिळते, सगळ्या ठिकाणी अडल्ट्रेशन. तसं रिसर्च जर्नलमध्ये जो अडल्ट्रेशन आलेलं आहे ती जर्नल खोटीच असतात. नुसतं ऑनलाईन पब्लिश करायचं, त्यामध्ये काही सायंटिफिक त्याला मेरिट नसतं. सायंटिफिक मेरिट म्हणजे ज्याला इम्पॅक्ट फॅक्टर मोठा आहे. इम्पॅक्ट फॅक्टर म्हणजे जे जर्नल जगामध्ये मॅक्सिमम वाचलं जातं, ज्याचा रेफरन्स घेतला जातो आणि ऍक्सेप्टेड आहे, अशी जर्नल त्याला इम्पॅक्ट फॅक्टर असतो, आणि त्याला इम्पॅक्ट फॅक्टर म्हणतात. जी मॅक्सिमम वापरले जातात ते इम्पॅक्ट फॅक्टर ठरवला जातो, आणि मग ज्या जर्नलमध्ये इम्पॅक्ट फॅक्टर मोठा आहे अशा जर्नलमध्ये पब्लिश करावं, की जेणेकरून तुमचं तिथं रिकग्निशन व्हायला पाहिजे. आणि हे रिकग्निशन होण्यासाठी सायंटिस्ट आर नोन बाय देअर पब्लिकेशन्स इन गुड जर्नल्स, अँड सायंटिस्ट आर अननोन because of their non-publication. Scientists are known by their publication in good journals. तुम्ही पब्लिकेशन गुड जर्नलमध्ये केले, 10-15 पेपर केले तर तुम्ही जगभर प्रसिद्ध होता त्या विषयामध्ये, आणि मग त्या विषयामध्ये जगात काम करणारे लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात. पण जर सायंटिस्ट रिमेन अननोन इफ ही डझंट पब्लिश, तुम्ही जर काय पब्लिश केलं ना, तुम्हाला जगात कोणी किती हुशार तुम्ही असा, कसलंही काम केलं असं, तुम्हाला कोणीही जगात ओळखत नाही. त्यासाठी पब्लिकेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, अँड रिसर्च पेपर्स इन दॅट व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतरचा लास्ट 2 पॉईंट्स आर देअर. मी जसं सांगितलं की तुम्हाला IPR इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट पेटंट करायला पाहिजेत, कमर्शियलायझेशन पेटंट. आता इतकं जगामध्ये आपल्या भारतामध्ये खूप झालेलं आहे. इन्क्युबेशन सेंटर्स, इनोव्हेशन, तुम्ही नवीन आयडिया काढा. इन्क्युबेशन सेंटर्स आपल्याकडे काढलेली आहेत सगळ्या बऱ्याच ठिकाणी. आपल्या कृष्णा विद्यापीठात, पुणे विद्यापीठात आहेत. प्रत्येक विद्यापीठा ठिकाणी इन्क्युबेशन सेंटर्स आहेत, रिसर्च सेंटर इन्स्टिट्यूटमध्ये आहेत. त्या इन्क्युबेशन सेंटरला भेटून तिथे कॉन्टॅक्ट करून तुमची आयडिया तिथे मांडा, तिथे इन्क्युबेट करा तुमची आयडिया, आणि तिथं तुम्ही ते डेव्हलप करायला जे काय फंड्स लागतात ते फंड्स तुम्हाला बाहेरून मिळू शकतात. आणि ते जे काय तुम्ही एखादं इन्स्ट्रुमेंट तयार केलं, फॉर एक्झाम्पल आता कोविडच्या पिरियडमध्ये काही लोकांनी इन्स्ट्रुमेंट तयार केलं की त्यामुळे ते हवा फिरती कशी राहील, छोटे इन्स्ट्रुमेंट, असे काही इन्स्ट्रुमेंट तयार केली, किंवा स्प्रे कसे करतात सॅनिटायझर वगैरे, असं काही इन्स्ट्रुमेंट तयार केली. असं तुम्ही जर इन्स्ट्रुमेंट त्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये तयार केलं तर त्याला प्रोटोटाईप म्हणायचं. ते इन्स्ट्रुमेंट तयार केलं की मग ते इन्क्युबेशन सेंटर तुम्हाला मदत करतं, स्टार्टअप की इंडस्ट्रीशी कॉन्टॅक्ट करायला. मग ते 10-20 इंडस्ट्रीना बोलवणार, दाखवणार हे असं या व्यक्तीने तयार केलेलं आहे. मग त्यातली इंडस्ट्री ज्याला आवडेल ती इंडस्ट्री तुमचं जे आहे ते घ्यायची तयारी दर्शवतं. मग तुम्ही ते पेटंटिंग करून ठेवायचं. त्या मिनवाईल ते पेटंटिंग केल्यानंतर ती इंडस्ट्री घेणार असेल तर मग ते पेटंटचे सगळे राईट त्यांना देऊन तुम्हाला काय असेल ते त्याचं ते रेम्युनरेशन जे ऑनर म्हणतात, रॉयल्टी तुम्हाला मिळेल, आणि ते त्यातली रॉयल्टीचा काही भाग तुमच्या त्या स्टार्टअप इन्क्युबेशन सेंटर जातो, बाकीचा तुम्हाला मिळतो. हे अत्यंत करणं गरजेचं आहे. आता जिकडं तिकडं हे झालेलं आहे. हे कशासाठी, तर जे खर्च येतो कुठलाही तो रिसर्च करायला, अगदी खेड्यात तरी आपला कुठलाही छोटंसं अगदी एखादी नवीन सायकल तयार करायची असेल, किंवा जनावरांचं अन्न कट करायची मशीन तयार करायचं असेल, अशा सगळ्या गोष्टी जरी करायच्या असतील तर त्याला पैसे लागतात, फंड लागतो. तर ते फंड मिळवण्याच्या दृष्टीनं हे जे या स्टेपचा IPR असेल, स्टार्टअप असेल, इन्क्युबेशन सेंटर्स आहेत, या सगळ्या तुम्हाला हेल्प करतात. आणि त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकता. नवीन आयडिया, ज्याला आयडिएशन म्हणतात, नवीन आयडिया तुमच्या डोक्यात यायला पाहिजे. देन यू कॅन गो फॉर एनी काइंड ऑफ रिसर्च. फायनान्शियल आस्पेक्ट, रिसर्चसाठी पैसे कुठे मिळता येतात, तर वर्क शुड बी डन इन लॉजिकली अँड मिनिमम रिक्वायर्ड इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज. कमीत कमी फॅसिलिटी. तर मला हे 1 कोटी रुपयाचं इक्विपमेंट पाहिजे, मला 50 लाखाचं इक्विपमेंट पाहिजे, मला एवढी मोठी जागा पाहिजे, मला 10 रूम पाहिजे. नो, आय विल गिव्ह बेस्ट एक्झाम्पल. लुईस पास्चरचं एक्झाम्पल आहे, ज्यांनी 14 आउटस्टँडिंग रिसर्चचे वर्क केलेलं आहे. त्यांचं जर तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर पाहिलं तर 3x4चं लाकडी टेबल, त्या लाकडी टेबल 1 स्पिरिट लॅम्प, 1 काचेची पट्टी आणि 1 वायर लूप, एवढंच, की ज्याची किंमत आत्ताच्या ह्याच्यात सुद्धा 500 रुपये होणार नाही. या फॅसिलिटीमध्ये त्या ग्रस्तानं 14 कॉन्ट्रीब्युशन केली. रेबीज व्हॅक्सिन जे म्हणतो आपण ते सुद्धा त्यानं तयार केलेलं आहे पिसाळ्याच्या ह्याच्यात. म्हणजे हे करायचं असेल तर तुम्हाला हे टेक्निक कळलं पाहिजे
कमीत कमी रिक्वायरमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. तुम्ही जर मला अगदी सोफिस्टिकेटेड फॅसिलिटी पाहिजे, तुम्ही कधीही सायंटिस्ट होऊ शकणार आहे. त्या गोष्टीमध्ये आहे, त्या फॅसिलिटीमध्ये तुम्हाला रिसर्च करता यायला पाहिजे आणि त्यातनं तुम्ही आउटस्टँडिंग कॉन्ट्रीब्युशन करून जेव्हा तुम्ही नोन टू वर्ल्ड व्हाल, ऑटोमॅटिक सगळं जग तुमच्याकडे येईल, तुम्हाला पैशाचा पाऊस पडेल आणि पाहिजे अशी फॅसिलिटी मिळेल. पण ओरिजिनल वर्क सुरुवाती तुम्हाला स्वतःलाच करायला पाहिजे. फंडिंग एजन्सी इतक्या आहेत आपल्या देशामध्ये, 25 पेक्षा जास्त फंडिंग एजन्सी, UGC, CSR, DBT, ICMR, DST, इस्रो अँड DRDO खूप आहेत. त्यानंतर तुम्हाला स्कॉलरशिप मिळतात. ज्युनियर JRF आहे, SRF आहे. 37,000 ते आता ते अमाऊंट वाढलेला आहे. आताचा अमाऊंट जवळजवळ 40,000 ते 55,000 65,000 पण गेलेला आहे तो स्कॉलरशिप. ती स्कॉलरशिप तुम्ही पास झाला तर तुम्हाला ते मिळू शकतं. ती स्कॉलरशिप त्याच्यावर 5 वर्ष तुमच्या रिसर्चपर्यंत तुम्हाला ती फंड मिळतो, त्याच्यावर तुम्ही रिसर्च करू शकता. आणि प्लस इतर गोष्टीसाठी कॉन्टिजन्सी अमाऊंट ज्याला मिळतो ते 5 लाख मिळते. आणि इन ॲडिशन CSR, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे कुठल्या तरी तुमचं जो एखादा टॉपिक असेल तो एखाद्या इंडस्ट्रीशी उपयोगी असेल, त्या इंडस्ट्रीला भेटून तुम्ही सांगू शकता की तुम्ही मला फंड द्या, मी तुमचा रिसर्च वर्क करून देतो आणि त्याच्यानंतर माझं जे वर्क होईल त्यातला काही पार्ट तुम्हाला मी मदत करू शकतो. त्याला म्हणायचं स्पॉन्सरशिप फ्रॉम इंडस्ट्री, ते करू शकता. अँड इफ यू लुक ॲट द रिसर्च यू विल फाइंड दॅट फॉर एनी काइंड ऑफ रिसर्च स्काय इज नॉट ऑल्सो लिमिट. You can select any topic and you can work. Educational qualification is not important. Your degree is not important, but your motivation is important and your patience and tendency to do hard work is very important, and to work in the team, that is important. Thank you. Thank you very much. Thank you, sir. Thank you, sir. Okay. Thank you, sir. Any query? Thank you, sir. Hello, Thank sir. you, sir. Thank you, sir. Thank you very much. Thank you. Hello, sir. All the best. All the best to you all. Hello, sir. Hello. Yes. माझा एक प्रश्न होता की इमॅच्युअर जी मुलं असतात, म्हणजे 7व्या महिन्यात जन्म घेणारी, बुद्धिमान का असतात? काय जी प्रीमॅच्युअर मुलं असतात बुद्धिमान असतात, असं का? असा रिसर्च केलेला आहे का? नाही, रिसर्च नाही केला, तुम्हाला विचारतो. हा तुम्हाला रिसर्चचा टॉपिक आहे. रिसर्च अनलेस अँड अंटिल यू प्रूव्ह स्टॅटिस्टिकली. कसं असतं, एखाद दुसरं एक्झाम्पल आपल्या आसपास कुठं ते पाहायला मिळतं. ते घरचे सांगतात की हा 7व्या महिन्यातच झाला, बघा किती हुशार आहे. 7व्या महिन्यात झाल्यामुळे तो हुशार आहे. पण झाल्यामुळे तो हुशार आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला हजारो केसेस असल्या प्रकारचे अभ्यास केल्या पाहिजेत. आणि स्टॅटिस्टिकली यू हॅव टू प्रूव्ह इट. इफ इट इज स्टॅटिस्टिकली प्रूव्ड, देन यू कॅन से, अदरवाइज नॉट. Thank you, sir. Okay. Hello, sir. Sir, we heartily thank you for giving the lesson and taking the time to share your opinions with all of us, sir. Thank you. I would especially want to thank the organizing team members, Shinde sir, Rafi sir, Director Professor, SS Patil sir, and professors. Thank you so much, sir. I also thank you all giving me opportunity, Rafi sir, then Patil sir, and your whole university team. I am very much thankful. You gave me opportunity to talk with the learned colleagues. Before them I talked. Thank you.